प्रतिष्ठित व्यक्तीला विनंती असेल विविध गावाहून म्हणजे आपली जी स्पर्धा होती कुठे कुचंबे तळवणे या गावातून आलेल्या प्रतिष्ठित व्यक्तींना वयोवृद्ध व्यक्तींना विनंती असेल आपण नारळ देण्यासाठी मैदानावर उपस्थिती आपली दाखवायची आपणाला विनंती असेल एक मोठी स्पर्धा आपण संपन्न होताना पाहतो मित्रांनो गेले कित्येक वर्ष अशाच प्रकारची स्पर्धा संपन्न होत असताना तुम्ही आम्ही सुवर्ण क्षणाचे मानकरी ठरतोय आणि या स्पर्धेचा शुभारंभ आपण गावकरी मंडळांच्या शुभ हस्ते ही स्पर्धा निर्विघ्न करण्यासाठी आपण देवाला गाराण घालताना संपूर्ण गावकरी मंडळी विविध गावामधील समाविष्ट असलेल्या सर्व गावामधील गावकरी मंडळी देवाला गाराण घालताना आपण त्यांना पाहतोय या कुचंबे गावच्या सरपंच मॅडम वंदना थराडे मॅडमना विनंती असेल या सुद्धा या कार्यक्रमाच्या स्थळी उपस्थित राहत आहेत त्यांचंही आजच्या या KKPL स्पर्धेदरम्यान एका मोठ्या स्पर्धेदरम्यान आयोजकांच्या वतीने आपल्या KKPL आयोजकांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत दादा बाकी कोण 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 प्रमुख आहेत ना हे दादा बाकी कोण कोण प्रमुख आहेत त्यांची पण नावं द्या सांगतो या ठिकाणी कुचंबे गावचे पोलीस पाटील सन्मान्य सुदर्शनजी कदम साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत आहेत त्यांचंही आजच्या या मोठ्या लीगच्या दरम्यान हार्दिक हार्दिक स्वागत
ओके काय म्हणते हा आता चालू आपण या ठिकाणी पाहिलेले आहे ग्रामदैवत तळवडे असेल कोसंबे असेल आणि कुठरे असेल या ग्रामदेवतेला गाराणं घातलं जातंय आजच्या आयोजकांच्या वतीने आणि ही स्पर्धा निर्विघ्नपणे संपन्न करण्यासाठी गावकरी मंडळी मानकरी मंडळी यांच्या वतीने आणि खेळाडूंच्या वतीने या ठिकाणी साकडं घातलं जातंय की ही स्पर्धा खरं म्हटलं तर शिमगोत्सव या ठिकाणी सुरूच झालेला आहे आणि त्यानिमित्तानं अनेक क्रीडा रसिक सुद्धा ही स्पर्धा पाहण्यासाठी आपली उत्कृष्ट अशी गर्दी दर्दी रसिकांची आपण या स्पर्धेदरम्यान पाहणार आहोत. या ठिकाणी या मैदानावरती आपण पाहतोय सौभाग्यवती वंदना थेराडे या गावच्या सरपंच मॅडम यांच्या शुभ हस्ते या मैदानावर आपण उद्घाटन होताना पाहतोय. श्रीफळ वाढवल्यानंतर खऱ्या अर्थानं सर्व खेळाडूंसाठी हे मैदान खुलं केलं जाते. खेळण्यासाठी सज्ज होण्यासाठी हे मैदान खऱ्या अर्थानं ओपन केलं जाते खुलं केलं जाते आणि पहिली मॅच आहे ना नाईट रायडर्स आणि तिसरी कुतंबे यांचा टॉपचा आहे ना कुतंबे गावचे गावकर खेळाडे आणि आमचे ते सुर्वे ते म्हणा मैदानात टॉस हां त्यांना अलाउन्स करा होतं पहिलीच उद्घाटनाचा थांबा कुठला सामना नमस्ते सर काय म्हणताय बाकी पहिला कोणता होतोय सामना मी या ठिकाणी मान्यवर गणांना विनंती करतो उपस्थित प्रमुख अतिथींना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन स्थानबद्ध व्हायचं. चालेल चालेल पहिल्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल टॉस का बॉस अर्थात नाणेफेकीचा कौल करण्यासाठी आदरणीय गावकर थेराडे गावकर आणि आदरणीय नंदुशेठ सुर्वे यांना विनंती असेल आपण पहिल्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल करायचंय आणि पहिला सामना या ठिकाणी आपण पाहणार आहोत TCC कुचांबे आणि नाईट शार्क दोन्ही कर्णधार नाणेफेकीचा कौल उडवण्यासाठी मैदानामध्ये दाखल होताना आपण पाहतोय आणि पहिल्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल करण्यासाठी विनंती असेल या ठिकाणी अभिमानानं संपन्न होणारं तिसरं पर्व या तिसऱ्या पर्वामध्ये दमदार पदार्पण करताना KKPL कुट्रे कुचांबे प्रीमियर लीग एक मोठा असा महासंग्राम क्रिकेटचा आपण या ठिकाणी पाहतोय. नाईट शार्क टॉस जिंकून त्यांचा निर्णय आपल्याला ताबडतोब कळवतील.
बॉलिंगचा या ठिकाणी नाईट शार्क या क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. अर्थात फलंदाजीसाठी आमंत्रित केलेलं आहे ते TCC कोचंबे संघाला. सगळ्या म्हणजे जे हे आहेत ना टीमचे प्लेयर ते सगळ्यांनी मला नायलम करून घ्या. राष्ट्रगीत होईल त्यानंतर मग समजा सर्व संघातील खेळाडूंना विनंती असेल आपण सर्वांनी एक सोबत लाईनअप करून घेऊया. आपल्या देशाचं अभिमानाचं गीत अर्थात राष्ट्रगीत आपण संपन्न करणार आहोत आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या स्पर्धेचा शानदार असा शुभारंभ या ठिकाणी होईल. पहिला सामना प्रगतीपथावर असणार आहे पण त्याआधी सर्वांनाच विनंती करतो मान्यवर गणांमधून सर्वांना विनंती असेल त्याचबरोबर आलेल्या सर्व खेळाडूंना विविध संघ मालकांना विनंती करतो की आपण आपली टीम घेऊन लाईनअप करायचं आहे. गावकर आदरणीय नितीनजी थेराडे गुरुजी या ठिकाणी आपल्या व्यासपीठावर दाखल झालेले आहेत. KKPLच्या या जबरदस्त अशा लीगच्या दरम्यान त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आज त्यांचा आपण या ठिकाणी यथोचित असं सन्मान हार्दिक स्वागत आहे त्यांचे या स्पर्धेदरम्यान. सर्व खेळाडूंना विनंती असेल संघ मालकांना विनंती असेल आपण आपला संघ लाईनअप करून घेऊया आणि ताबडतोब आपण या ठिकाणी राष्ट्रगीताने या स्पर्धेचा खऱ्या अर्थाने शुभारंभ करणार आहोत. विनंती असेल आपण स्थानबद्ध व्हायचे. या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आपल्या देशाचं अभिमानाचं गीत अर्थात ज्या गीतामधून आपल्याला ऊर्जा मिळते आणि सर्वांची मान अभिमानानं उंचावली जाते अर्थात एक ऊर्जा देण्याचं काम ज्या गीतामार्फत केलं जातं ते राष्ट्रगीत आपण या स्पर्धेदरम्यान सुरू करत आहोत. तरी सर्वांना विनंती असेल राष्ट्रगीतासाठी आपण सर्वांनी उभे राहायचे. ओके आहे ना तुझ्याकडे परेड विश्राम परेड सावधान एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. या ठिकाणी संपन्न करणार आहोत. पहिला सामना या ठिकाणी सुरू होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. धन्यवाद. एक सुंदर असं वातावरण निर्माण केले गेले मान्यवरांच्या शुभ हस्ते. या ठिकाणी शिवरायांच्या या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण केली गेली. यानंतर मी पुन्हा एकदा मान्यवर गणांना विनंती करतो आपण आपल्या जागेवरती आसनस्थ व्हायचं. कुठला फिल्टर येतो मध्ये असं ओनर कोण आहे किती कुचंबेचं ओनर कोण आहे आणि असं कोण आहे जगदा आपण एकदा कौतुक करूया मित्रांनो. TCC कुचंबे या संघाचा संघमालक ओनर आहे ते परेशदादा टाकळे आणि विरुद्ध बाजूला आपण जो क्षेत्र रक्षणासाठी आलेले अर्थात नाईट शार्क या संघाचा मालक आहे तो विनयदादा जगदाळे. दोन्ही संघादरम्यान एक अप्रतिम अशी लढत भिडत होताना आपण पाहतोय. क्रिकेटच्या माध्यमातून एक मोठी स्पर्धा आपण KKPL नावानं तिसऱ्या दमदार पर्वामध्ये आपण आगमन करतोय. खरं म्हटलं तर एक मानाची स्पर्धा गणली जाणारी ही स्पर्धा तळवडे कुटरे कुचांबे अशी संपन्न होते. काही दिवसापूर्वीच आपण एक मोठी स्पर्धा कुटरेच्या क्रीडांगणावर संपन्न होताना पाहिली. यामध्ये हे बरेचसे खेळाडू सहभागी होते. आता मात्र कुसांब्याच्या ऐतिहासिक क्रीडांगणावर अशा प्रकारची भव्य दिव्य स्पर्धा संपन्न होताना आपण पाहतोय. नाईट शार्क च्या वतीने पहिलं षटक घेऊन येतोय तो लाडका असणारा गुणवान खेळाडू दादू जो अष्टपैलू गुणवान खेळाडू आहे आणि सामना करण्यासाठी पहिल्या चेंडूचा सज्ज होतोय तो कौस्तुभ. काय फटका मारला मित्रांनो, अप्रतिम फटका मार. या ठिकाणी देखण्या फटक्यानं दमदार सुरुवात करून दिली आणि आता मात्र पुन्हा एकदा दादू पुढील चेंडू फेकतोय, परिवर्तन करतोय पण हा चेंडू मात्र या वेळेला जबरदस्त अडवलंय. कोणत्याही प्रकारची धाव घेण्याची संधी नाहीये. पुन्हा एकदा परिवर्तन करून टाकलेला चेंडू पण या वेळेला बॅटवर चेंडू येता क्षणी ठरलं होतं की निश्चितच चेंडू सीमा पार जाणार. आर पारच्या पहिल्याच लढाईमध्ये दादूला मात्र प्रत्येक चेंडूवरती प्रहार करावा लागतोय कारण या ठिकाणी कौस्तुभ मात्र मन लावून खेळतोय, मनापासून फटकेबाजी करतोय. पुन्हा एकदा दादू या वेळेला मात्र जबरदस्त फटकेबाजी करताना प्रत्येक फटक्याच्या गणिक अत्यंत जबरदस्त असं
आपल्याला प्रहार पाहायला मिळतोय आणि प्रत्येक फटक्यामध्ये चौकाराची आतषबाजी करताना पुन्हा एकदा दादू. या वेळेला मात्र हलका खेळून काढलेला चेंडू आणि या चेंडूवरती पुन्हा एकदा 2 धावा. धावसंख्या होती ती 14. पहिलं षटक चालू आहे. काय जबरदस्त मारा आणि तेवढ्याच पद्धतीनं तिखट मारा असून सुद्धा तेवढा चांगला प्रहार करतोय आणि या चेंडूवर सुद्धा दमदार असा फटका. पंचांनी 9 चेंडू घोषित केलाय. अवांतर धाव वाढणार आहे. पुन्हा एकदा एक नव्यानं चेंडू फेकावा लागणार आहे दादू याला. आता मात्र या वेळेला सुंदर क्षेत्ररक्षण सगडेच्या माध्यमातून. धावसंख्या होती पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 19. खरं म्हटलं तर दादू एक संतुलित गोलंदाज आहे, पण त्याची लय बिघडवण्याचं काम केलं मित्रांनो ते कौस्तुभनं. आणि आता मात्र स्ट्राईक साठी येणार आहे तो परेश टाकळे मित्रांनो, ज्याला कॅप्टन कूल म्हणून म्हटलं जातं. असू दे असा हा परेश आपण बऱ्याच सामन्यामध्ये पाहिलं मित्रांनो. किती कमी स्कोर असू द्या पण ज्याचा नाद करायचा नाही, अतिशय देखण्या पद्धतीनं डिफेन्स करतो आणि किती कमी स्कोर मध्ये आपल्या संघाला विजयश्री खिचून देण्यामध्ये जो माहिर आहे, प्रसिद्ध आहे, मशहूर आहे असा परेश मात्र स्ट्राईकवर असणार आहे. जबरदस्त स्ट्राईक मारतो पण स्वतः गोलंदाज मात्र या ठिकाणी चेंडू अडवतोय. धाव होण्याचा प्रश्न नाहीये. कौस्तुभ आणि बरेच जबरदस्त कॉम्बिनेशन ज्याच्या जोरावरती दमदार पहिल्या षटकामध्ये 19 धावा कुठल्या त्या कौस्तुभनं. आणि आता मात्र दुसरं षटक घेऊन येतोय. आता मात्र त्याच्यावर घणाघाती प्रहार केला जातोय. एक दमदार चौकार. होत नाहीये. धाव संख्या होते ती 36. या ठिकाणी विनय असेल तीस 37 बिनबाद 37. काय फटकेबाजी केली मित्रांनो पहिल्या षटकापासून. या ठिकाणी या षटकातला शेवटचा चेंडू पण स्वतः कर्णधार म्हणून जोखीम भरा चेंडू अडवतोय आणि आता मात्र बोनस मिळतोय कारण 9 चेंडू आहे. सुधीरला मात्र या ठिकाणी नियंत्रणात गोलंदाजी करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा फटका. या वेळेला मात्र झगडेकडून हा फटका अडवला जातोय. धावसंख्या होते ती 38. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर मित्रांनो 19 धावांच्या सरासरीनं उत्तम प्रकारची या ठिकाणी दुवादार फलंदाजी या दोन्ही फलंदाज. आता मात्र ओंकार या ठिकाणी षटक फेकण्यासाठी तयार होतोय. आपल्या संघाच्या वतीनं तिसरं आणि आपलं पहिलं भले षटक घेऊन येतोय तो ओंकार. हो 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 चेंडू मात्र सुरेख होता. नाद करायचा नाही कारण या चेंडूवरती जर परेश सारख्या महान खेळाडूला हा चेंडू चकवा देतो तर चेंडू किती जबरदस्त होता. आणि पुन्हा एकदा तशाच प्रकारचा चेंडू. काय चेंडू फेकतोय मित्रांनो कारण धाव संख्या या ठिकाणी होती ती 42. पण अप्रतिम चेंडू फेकतोय. बॅट आणि चेंडूचा संपर्क नाहीये. 4 षटकांचा सामना. 2 आहेत. खरं म्हटलं तर या स्पर्धेदरम्यान मी पंच पॅनलचं कौतुक करतो मित्रांनो. एक चांगले निर्णय, एक चांगली स्पर्धा आपल्या या क्रीडांगणावर संपन्न होत असताना पुन्हा एकदा या वेळेला मात्र पुढे सरसवत हा चेंडूवरती प्रहार करायचा आहे. चेंडू बॅटचा पुन्हा एकदा संपर्क नाहीये. यष्टी रक्षक चपळ आहे, चतुर आहे
हो हो हो, काय फटका मारायचा होता, पण मित्रांनो या ठिकाणी ओंकारनं जाणलं होतं की प्रभावित झाला होता तो परेश, आणि परेशला मात्र परेशान केलंय आणि तंबूचा रस्ता धरावा लागतोय. ओंकारनं अप्रतिम षटक फेकलं. या वेळेला वाईट चेंडू. सोहम झगडे नवीन बॅटर. हो, पुन्हा एकदा जबरदस्त नियंत्रणबाजी गोलंदाजीमध्ये वैविध्यपूर्ण आपलं दिसून येत आहे. हो हो हो, यष्टीरक्षकाला संधी होती मित्रांनो धावचित करण्याची, या ठिकाणी यष्ट्या उडवण्याची, पण तसं घडत नाहीये. पण आदरणीय गणेशजी साळवी आपण या क्रीडांगणावर दाखल आहात, क्रीडा नगरीवर दाखल आहात. आपल्याला विनंती, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचे. आदरणीय गणेशजी साळवी. पहिला सामना आणि धावांचा डोंगर होताना मित्रांनो पाहतोय, कारण या ठिकाणी आपण पाहिलं कौस्तुभ आणि परेशनं धुवाधार फलंदाजी केली. पुन्हा एकदा वाईट चेंडू आपण पाहतोय. धाव संख्या होती आहे 45. बापू टाके बापूदाना पण बोलायचं इकडे. आदरणीय बापूदादा टाकळे, आपल्याला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचे. आपल्या गावामध्ये एक मोठी स्पर्धा संपन्न होते. खरं म्हटलं तर या ठिकाणी कुट्रे कुचांबे प्रीमियर लीग 2025 दमदार शुभारंभ आपण पाहिला मान्यवर गणांच्या शुभ असते. आणि पहिल्या सामन्यामध्ये 30रं षटक समाप्त झालेले, आणि 3ऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या ती 45. 15 धावांच्या सरासरीनं नवीन गोलंदाज येतोय अंतिम षटक फेकण्यासाठी. ओंकार कदम. कौस्तुभने फटकेबाजी केली होती मित्रांनो. कौस्तुभला हे समीकरण खूप चांगलं जमतंय आणि क्रिकेटच्या पटलावरती आपलं नाव सुवर्णाक्षरामध्ये कोरण्यासाठी कौस्तुभ सज्ज होतोय. परेश माघारी गेला असला तरी जराही गम नाहीये मित्रांनो. हो हो हो, हा मात्र चेंडू आपला तू नाही, जबरदस्त आहे, अप्रतिम आहे. पंचांचा उत्तम निर्णय, आणि पुन्हा एकदा कौस्तुभला मात्र फसवलं जात आहे. हो, या वेळेला सुरेख फटका आहे, फटक्यावर दिलं होतं चौकार, आणि या चौकारानिशी धावसंख्या मात्र बरोबर वाढताना आपण पाहतोय. धावसंख्या होते 53. अर्धशतक साजरं झालेलं आहे मित्रांनो. अप्रतिम पद्धतीचा फटका पुन्हा एकदा कौस्तुभच्या माध्यमातून. काय फटकेबाजी करतोय तू, बानी फटकेबाजी, टोलेजंगी फटकेबाजी, आकर्षक मारीला आकार देण्याचं काम करतोय तो कौस्तुभ. धावसंख्या होते 57. शेवटचं षटक प्रगतीपथावर असताना, आणि पुन्हा एकदा तशा प्रकारची फटकेबाजी ओंकारला मात्र असफल ठरवतोय. धावसंख्या पोहोचवतोय 61.
दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल. नाणे फेकला का? सुंदर चेंडू फेकलाय मित्रांनो. ओंकार खैर असा फलंदाज एक धुवाधार फलंदाजी करतो. हो हो हो, पहिलं षटक घेऊन आलंय. कोण आले आता? हा फेकतोय तो प्रणित टाकळे. विनय स्वतः संघमालक आणि या ठिकाणी ओंकार खैर ही जोडी मैदानात. प्रणित काय चेंडू फेकलाय मित्रांनो. या वेळेला जखडून ठेवलंय, बांधून ठेवलं म्हटलं तर हरकत नाहीये, कारण एकही फटका आतापर्यंत ओंकार खैर एक धुवांधार फलंदाजीसाठी जाणला जातो, मानला जातो, त्याला मात्र एकही फटका मारता येत नाही, स्वातंत्र्य दिलं जात नाहीये. आणि पुन्हा एकदा प्रणित, हो हो हो, परिवर्तन करून टाकलेला चेंडू परेशच्या माध्यमातून हा चेंडू अडवला जातो का? नितेशच्या हातामध्ये चेंडू जातोय आणि नितेश पुन्हा एकदा गोलंदाजाच्या हातामध्ये चेंडू सोपवतोय. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या येते केवळ 1. हो, पुन्हा एकदा तशाच प्रकारचा दमदार चेंडू रन आउट होतो का पाहायचं. एकच जल्लोष उडाला जातोय, अपील जोरदार केलं जात आहे. डॉट दोन डॉट गेले, नंतर परत एक वाईड गेला, आता एक रन आला, 3 धावा, 3 बॉल 3 चेंडू मध्ये केवळ 3 धावा दिलेले आहेत. याचा अर्थ या दोन्ही फलंदाजांना जखडून ठेवलेले आहे. प्रणितनं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आता मात्र विनय जगदाळे स्वतः संघ मालक आहे, संघ ओनर आहे, ज्याच्यावरती जबाबदारीचा ओझ आहे. आणि मित्रांनो, जबाबदारीच्या ओझ्यानुसार जबरदस्त फलंदाजी करताना पहिल्या चेंडूवरती प्रहार करतोय. धावसंख्या होतीये 7. विनय एक फटकेबाजीसाठी जाणला जातो, मानला जातो आणि त्याच्यामधूनच, त्याच्या बॅटमधूनच आकर्षक पारीला एक आकार देण्याचं काम. पुन्हा एकदा फटका स्वतःच्या बॉलरूमध्ये हा चेंडू अडवला जातोय. मित्रांनो, किती सफाईपूर्वक हा चेंडू अडवला जातोय. विनयला खूप मोठा कारनामा करता येत नाहीये. पुन्हा एकदा फटका, काय क्षेत्ररक्षण मात्र थोडस खराब होतंय. धावसंख्या होते ती 11. षटक संपतंय पहिलं. आपण पाहिलं होतं या ठिकाणी TCC कुचांब्याच्या वतीने 19 धावा धावफलकावर लागल्या होत्या. मात्र थोडासा धीम्या गतीनं या ठिकाणी नाईट शार्क हा संघ खेळताना मात्र ओपनिंगची जोडी मात्र त्यांच्या मैदानात अबाधित आहे. 18 चेंडू मध्ये 51 धावांची गरज आहे. उमेश निकम या वेळेला मात्र जोरदार प्रहार केला जातोय, जोरदार बॅटिंग केली जाते. अर्थात एक चांगला फटका मारला जातोय. 4 धावा वसूल केले जात आहेत. धावसंख्या होते ती 15. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण TCC कुचांबे संघाकडे जर पाहिलं तर 38 धावा धावफलकावर लावल्या होत्या. पण आता मात्र ओंकार खैरच्या माध्यमातून पहिला जबरदस्त चौकार, या ठिकाणी दुसरा सुद्धा लगातार चौकार. सामना पुन्हा एकदा बरोबरीत आणण्याचं काम केलं जाते ते ओंकार खैर कडून. धावसंख्या होते ती 19. दुसरं षटक चालू असताना आता मात्र पुन्हा एकदा मोठा फटका मारायचा. फटका चौकाराच्या दिशेने निश्चित जातोय. पुन्हा एकदा चौकार येतोय. धावसंख्या होतीये ती 21. नाईट शार्कच्या माध्यमातून आपण पाहतोय ओंकार आता मात्र समय सूचकता दाखवतो. 1 धाव पूर्ण केली जाते. ओपनिंगची जोडी मात्र या ठिकाणी धमाल कमाल कामगिरी करताना धावसंख्या होतीये 24. TCCचा अष्टपैलू खेळाडू संदेश टाकळे काय करायचं? TCC कुचांबे संघाचा अष्टपैलू खेळाडू संदेश टाकळे, आपणाला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचे. संदेश टाकळे, धावसंख्या होती 28. विनय जगदाळे, आपण पाहिलं TCC कुचांबे जोपर्यंत परेश दादा टाकळे आणि त्याला साथ देत होतो तो कौस्तुभ 19 धावा पहिल्या षटकात आणि दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर 38 धावा धावसंख्या या ठिकाणी घोषित 3 मिळणार आहेत. धावसंख्या होती ती या ठिकाणी 31.
आता मात्र थोडासा स्लोवर टाकलेला चेंडू, यावर सुद्धा फटका मिळतोय आणि धाव संख्या होणार आहे 35. आताच्या चालू 35 धावसंख्या धावफलकावर दुसऱ्या षटकात लागते. चालू षटकामध्ये 24 धावा वसूल केल्या त्या विनय आणि ओंकार खैरनं. 12 चेंडूमध्ये 27 धावांची गरज. पुढील सामना जो होणार आहे त्या दोन्ही संघाचे कर्णधार आपण सी फायटर वर्सेस दीपज्योती कम्प्युटर्स. आपल्याला विनंती असेल आपण कर्णधार आपण नाणेफेक साठी कृपया समालोचन कक्षासमोर या. आर्यन टाकले ना. धावसंख्या ती 35 आणि मित्रांनो ज्याच्या हातामध्ये चेंडू सोपवला जातोय मॅजिक असा निश्चितच ज्याचा हात वारा असतो तो आर्यन टाकळे. काय जबरदस्त क्षेत्ररक्षण करून दाखवले. धावसंख्या केवळ एकच धावसंख्या होती ती वाईट चेंडू घोषित केलाय. तिसरं षटक चालू असताना धावसंख्या होती 36. ओंकारच्या बॅट मधनं निघालेला सणसणीत चौकार. मित्रांनो एकही गडी बाद नाहीये आणि आता मात्र सूर सापडलेले आहे. धावसंख्या होती ती 40. 61 धावांचं लक्ष पार करायचे. 62 धावा धावफलकावर लावायचे आहेत. आता मात्र ओंकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा वाव काय जबरदस्त क्षेत्ररक्षण आहे या ठिकाणी. चांगल्या क्षेत्ररक्षणाची लक्षणं ओतपोत भरून दिसलेली दिसत आहेत ते निश्चितच या क्षेत्ररक्षकामध्ये. आणि आपण पाहतो एक सुरेख अडवलेला चेंडू. धावसंख्या होती ती 41. 9 चेंडूमध्ये 21 धावांची गरज. 9 चेंडूमध्ये 21 धावांची गरज. अजूनही फटकेबारीची जी गरज आहे. आर्यनच्या माध्यमातून पुन्हा एकदा चेंडू आणि पुन्हा एकदा चौकार. धावसंख्या होती ती 45. आर्यन एक जबरदस्त गोलंदाज आहे पण आर्यनवर थोडासा दबाव आपण पाहतोय आणि पुन्हा एकदा वाईट चेंडू पंचांनी घोषित केलाय. धावसंख्या होती 46. पुन्हा एकदा तशाच प्रकारचा फटका आहे मित्रांनो. हा फटका आरपार जातोय विनय जगदाळेच्या बॅट मधनं आणि आता मात्र धावसंख्या होतीये ती 50. अर्धशतक साजरं होतंय आणि मित्रांनो धुवाधार फलंदाजीनं दोन्ही गड्यांनी मात्र या ठिकाणी दोन्ही जबरदस्त सलामीवीरांनी सर्वांना मोहित करण्याचं काम केलंय. आणि आर्यन मागील पर्वाचा बेस्ट बॉलर म्हणून ज्याची गणना होती पण मित्रांनो या ठिकाणी थोडासा फिकी गोलंदाजी करताना 6 चेंडूमध्ये 12 धावांची गरज. धावसंख्या आहे ती 50. विजयाच्या समीप आणून ठेवलेले विजयाच्या जल्लोषाचं वातावरण निर्माण केले गेले पण मित्रांनो ज्याला कॅप्टन कूल म्हणतात तो परेश दादा टाकळे ज्याच्यावरती भरोसा दर्शवला जातो. मित्रांनो किती कमी स्कोर असू द्या त्याला मात्र योग्य पद्धतीनं विरुद्ध संघावरती दबाव आणण्याचं काम करतो. त्याचं नाव असेल परेश टाकळे. बघूया या ठिकाणी काय वेगळी व्यूहरचना लावली जाते. वेगळ्या पद्धतीनं कोणता बॉलर कोणता गोलंदाज या ठिकाणी वापरला जातो आणि खऱ्या अर्थानं कमी धावा देण्याचं धावांचा बचाव करणारा असा कोणता गोलंदाज या ठिकाणी वापरला जातो बघूया. स्पर्धेदरम्यान क्रीडा रसिकांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. ही स्पर्धा लाईव्ह करणारे आदरणीय मयेकर दादा यांचंही कौतुक असेल. मित्रांनो बारीक सारीक गोष्टी दाखवण्याचं काम आणि सिमगोत्सव या ठिकाणी संपन्न होत असताना आपण पाहतो जोरदार प्रहार केला जातोय. काही झालं तरी चालेल. चेसिंग कंपल्सरी आहे. चेस कंपल्सरी आहे. सर्वांना ठाऊक आहे सर्वांना माहिती आहे. निश्चितच या ठिकाणी स्वतः जबाबदारीचं ओझं खांद्यावर घेतलंय परेश दादा टाकळे यानं. कारण या सामन्याचा रिझल्ट काही होऊ द्या. ग्रुप एकच आहे. नाही ए बी दोन ग्रुप आता ए ग्रुप आहे. टीम सांग मला कोणता ग्रुप. पुन्हा एकदा वैविध्यपूर्ण टाकलेला चेंडू ज्याच्यावरती जोरदार घडाघाती प्रहार होतोय. 4 चेंडूमध्ये 4 धावांची गरज. काय करणार कॅप्टन कूल आपण पाहूया मित्रांनो. 4 चेंडूमध्ये 4 धावा.
ओमकार खैरला मानलं पाहिजे, विनयला मानलं पाहिजे. आणि या वेळेला मात्र पाहायचा परेश काय करणार, धावचीत करण्याची संधी, रनआउटची संधी होती पण दो चेंडू घोषित केलाय पंचांनी. जास्त आहे ना या ठिकाणी पंच पॅनल सक्षम आहे, त्यांचा निर्णय आपल्याला ताबडतोब ते कळवतील आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण मॅचच्या दरम्यान येणार आहोत. आणि या ठिकाणी 9 चेंडू घोषित केलाय, एक अवांतर धाव मिळणार आहे, पुन्हा एकदा नव्यानं चेंडू टाकावा लागणार आहे. थोडस आव्हान सोपं होताना आणि यावेळेला मात्र जोरदार फटका. आणि मित्रांनो पहिल्या जोडीनं दमखम दाखवलंय, पॉवर दाखवली, ऊर्जा दाखवली आणि चालू सामन्यामध्ये नाईट शार्क हा संघ या ठिकाणी विजयी होतोय. विजयी संघाचं अभिनंदन, आभार, धन्यवाद. उचित मान सन्मान संपन्न करतोय, सत्कार संपन्न होतोय. मित्रांनो जोरदार टाळ्या वाजवून ज्या अतिथी गणांची पावलं या ठिकाणी लागली आणि हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं एक मोठ्या शिखरावर नेण्याचं ज्यांनी काम केलं, खरं म्हटलं तर तिसऱ्या पर्वामध्ये दमदार असं आगमन करताना या अतिथी गणांच्या मार्फत आपण हा कार्यक्रम यशस्वी होताना पाहतोय. साहेबांचा आपण सन्मान करतो. जरा जोरदार बाजूया एका उत्तम व्यक्तिमत्वासाठी आदरणीय चव्हाण वस्ते त्यांचा यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न केला जातो. या नंतरचा सन्मान संपन्न करण्यासाठी विनंती असेल कोणाची असते, त्यांच्याच असते. संजय शिर्के, आदरणीय दीपकजी सुर्वे यांच्या शुभ हस्ते आदरणीय संजयजी शिर्के यांचा आपण सन्मान करतोय. संजय दादा शिर्के यांचा सन्मान होतोय. मित्रांनो एका मोठ्या स्पर्धेदरम्यान आपण पाहिलं अतिथी गणांमधून संजय दादा शिर्के मैदानामध्ये दाखल झाले आणि आपण KKPLच्या या तिसऱ्या पर्वामध्ये आदरणीय दीपकजी सुर्वे साहेबांचे शुभ हस्ते त्यांचा यथोचित मानसन्मान या ठिकाणी संपन्न करत आहोत.
विनंती करतो आदरणीय बाबू मेस्त्री यांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण बिपिनजी तेराडे गुरुजी यांचा सन्मान करायचा आहे. आपण ज्यांचा संपन्न करत आहोत कुचंबे गावच्या सरपंच मॅडम वंदना तेराडे मॅडम यांचा सन्मान होतोय. TCC कुचंबे संघाचा संघनायक एक उत्तम गुणवान खेळाडू परेश दादा टाकळे यांना विनंती करतो आपण तेराडे मॅडमचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. यानंतर आपण आजच्या या बयाचे बेटावरून संपन्न करतोय. गावचे पोलीस पाटील सुदर्शनजी कदम साहेबांचा मी विनंती करतो आपल्या KKPL च्या माध्यमातून पोलीस पाटील आदरणीय सुदर्शनजी कदम साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आपण सन्मान करतोय. विनंती असेल आदरणीय अविनाशजी टाकळे आपल्याला विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. आदरणीय बापू टाकळे यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण निकम यांचा सन्मान करायचा आहे. आदरणीय दत्ताजीराव सुर्वे यांचा सन्मान केला जातोय. विनंती असेल आदरणीय सुनील दादा गुरव आपल्याला विनंती करतो आपण दत्ताजीराव सुर्वे यांचा सन्मान करायचा आहे. पुढे या जरा शिकवते तसं केलं तरी पण चालेल. तसं केलं तरी पण चालेल. व्यासपीठाच्या समोर यायचं.
आदरणीय प्रमोदजी मेस्त्री यांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते त्यांना या ठिकाणी सन्मानित करायचे. कोणाच्या हस्ते घेत आहे तेवढं करते का? थेराडे यांचा संपन्न केला जातोय. विनंती करतो आपल्या KKPLच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आदरणीय प्रकाशजी गुरव आपणाला विनंती करतो आपण गणपतजी थेराडे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे. साळवी आपला सन्मान या ठिकाणी संपन्न केला जातोय. विनंती असेल आपण व्यासपीठासमोर यायचंय. एक उत्तम व्यक्तिमत्व या क्रिकेट क्षेत्रातली जाण असणारं व्यक्तिमत्व आणि युवकांच्या पाठीशी राहणारं क्रीडापटूंच्या पाठीशी राहणारं असं हे उत्तम व्यक्तिमत्व आदरणीय गणेशजी साळवी यांचा आपण या ठिकाणी सन्मान संपन्न करत आहोत. यानंतरचा सन्मान मित्रांनो ज्यांचा आपण करतोय आदरणीय सन्माननीय श्रीपादजी काजवे. मी विनंती करतो आपण सन्मानासाठी व्यासपीठासमोर यायचंय. असं एक व्यक्तिमत्व ज्या व्यक्तिमत्वांनी अनेक प्रकारची कामं आपल्या समोर करताना आपण पाहिलंय. एक उत्तम व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आदरणीय श्रीपादजी काजवे यांचा आपण सन्मान या स्पर्धेदरम्यान संपन्न करत आहोत. यानंतरचा सन्मान आदरणीय नंदकुमारजी सुर्वे यांचा या ठिकाणी संपन्न केला जातोय. विनंती असेल आपण सन्मानासाठी व्यासपीठाच्या समोर यायचंय आणि सन्मान करण्यासाठी विनंती असेल आपण त्यांना या ठिकाणी सन्मानित करावं. समीर दादा टाकळे. समीरजी चव्हाण आपणाला विनंती करतो आपण सुर्वे यांचा सन्मान करायचा आहे. आहे या नंतरचा सन्मान आपण ज्यांचा संपन्न करतोय आदरणीय सुनीलजी लाखन आपण सन्मानासाठी पुढे या आणि हा सन्मान प्रदान करण्यासाठी विनंती असेल आदरणीय दिलीपजी गुरव आपणाला विनंती करतो आपण सुनीलजी लाखन यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे. यानंतरचा सन्मान आपण आजच्या व्यासपीठावर संपन्न करतोय आदरणीय बाळू थेराडे आपणाला विनंती असेल आपण पुढे यायचंय. ओंकार थेराडे यांना विनंती करतो आपण ओंकारजी सुरू यांना विनंती करतो आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. कोण राहिले? हॅलो. या प्रीमियर लीगसाठी अति मोलाचं सहकार्य करणारे आमचे सर्वांचे लाडके सुनीलजी शिवण सर जे समालोचनचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व तालुक्याभर नव्हे तर मला वाटतं जिल्ह्याभर त्यांचं समालोचनचं काम चालतं. असे आमचे सर्वांचे लाडके सुनीलजी शिवण सर यांचा यथोचित सन्मान मी समीर चव्हाण आपल्या गावचे उपसरपंच यांना मी विनंती करतो की आपल्या शोध असते त्यांचा सन्मान करायचा आहे. शाल आणि
बुके देऊन त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. सुनीलजी शिगवण सरांचा धन्यवाद. सर्वांनी टाळ्यांच्या गजरातून त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे आमच्या कुचांबे गावचं एक धडाडीचं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे आम्ही पाहतो ते आमच्या कुचांबे गावचे सरपंच उपसरपंच समीरजी चव्हाण यांचा यथोचित सन्मान केला जातोय. सन्मान करतील मी संजय शिर्केंना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा यथोचित सन्मान करायचा. बुके आणि शाल देऊन माननीय समीरजी चव्हाण उपसरपंच यांचा यथोचित सन्मान होतोय. त्यांचं योगदान आपल्या या कार्यक्रमासाठी अतिशय मोलाचं आहे. मंडळाच्या वतीने त्यांना अतिशय धन्यवाद. पुढील समालोचन करतील आमचे शिगवण सर. धन्यवाद काजबे दादा. या ठिकाणी अतिशय सुंदर असं वातावरण आपण अतिथी गाण्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करत आहोत. या नंदीचा सन्मान विलासजी धेराडे यांचा या ठिकाणी आपण संपन्न करतोय. विनंती असेल आपण सन्मानासाठी व्यासपीठावर दाखल व्हायचंय. TCC संघाचा अष्टपैलू खेळाडू संदेश टाके या ठिकाणी TCC संघाचा अष्टपैलू गुणवान खेळाडू संदेशजी टाकळे या ठिकाणी आपण सन्मानासाठी कृपया व्यासपीठावर दाखल व्हायचे. एक काळ असा होता मित्रांनो ज्यांनी हे मैदान गाजवलं क्रीडांगण गाजवलं त्या समीरजी टाकळे यांचा आपण सन्मान करतोय. सन्मानासाठी त्यांना आमंत्रित करतो आहे. या ठिकाणी त्यांचा सन्मान आपण करणार आहोत. संदेश टाकळे यांचा सन्मान होतोय. विनंती असेल आपण हा सन्मान संपक्षणी पुन्हा एकदा सामन्याकडे जाणार आहोत. तरी आपण TCC कोच आंब्याचा लाडका गुणवान खेळाडू ज्याचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय आदरणीय समीरजी चव्हाण यांच्या शुभ हस्ते उपसरपंच कोचांबे यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान प्रदान करताना पाहतोय. आदरणीय बाबू सुर्वे आपण सन्मानासाठी व्यासपीठावर दाखल व्हायचे. मित्रांनो प्रत्येकाचं योगदान खूप मोठं आहे आणि त्याबद्दल आपण आजच्या KKPL प्रीमियर लीग अर्थात एक मोठी स्पर्धा 2025 मधली या स्पर्धेदरम्यान तिसऱ्या गौरवशाली पर्वामध्ये आपण सर्व मान्यवरांचा यथोचित असा मानसन्मान या स्पर्धेदरम्यान संपन्न करत आहोत. या ठिकाणी ज्यांनी सुंदर असं डेकोरेशन या ठिकाणी सजवलेले त्या प्रतिनिधींना विनंती करतो आपण सन्मानासाठी यायचंय. काय नाव आहे त्यांचं? नाव काय मंडपवाल्यांचं भुवड आपण सन्मानासाठी यायचंय. त्याचबरोबर उत्तम सावंत देण्याचं ज्यांनी काम केलंय ते सावंत मास्टर आपण सुद्धा सन्मानासाठी व्यासपीठावर दाखल व्हायचे. TCC कुचांबे संघाचा संघमालक स्वतः कर्णधार कॅप्टन कुल म्हणून ज्याला संबोधलं जातं परेशदादा टाकळेंच्या मार्फत माध्यमातून हा सत्कार आपण होताना पाहतोय. युट्यूब लाईव्ह माध्यमातून ही स्पर्धा खरं म्हणतात तर सर्वांच्या घराघरात पोहोचवण्याचं काम केलं जातं. मित्रांनो त्याही पेक्षा पुढचं पाऊल सांगतो. इत्थंभूत माहिती या मैदानावरची बारीक सारीक संपूर्ण माहिती देण्याचं ज्यांच्याकडून काम केलं जाते रत्नागिरी लाईव्हचे सन्माननीय मयेकर दादा यांना विनंती असेल आपण या ठिकाणी सन्मानासाठी यायचंय. या पटकन किती वेळ लागतोय?
प्लीज या, चालू राहू द्या. या ठिकाणी मित्रांनो ज्या ठिकाणी स्पर्धा असते अत्यंत देखण्या पद्धतीने स्पर्धा संपन्न होती, पण खऱ्या अर्थाने त्या स्पर्धेची संपूर्ण माहिती, अतिशय बारीक सारीक माहिती देण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून केलं जाते ते मयेकर दादा यांचा आपण या गावचे उपसरपंच सन्माननीय चव्हाण दादा यांच्या शुभ हस्ते त्यांचा यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी उद्यान आपण पाहतोय. उत्तम पद्धतीचं लाईव्ह प्रक्षेपण करणारे मयेकर दादा यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहतोय. त्याचबरोबर मित्रांनो आपण आदरणीय तुकारामजी बागवे आपणाला विनंती असेल आपण सन्मानासाठी यायचंय. आदरणीय सुनीलजी गुरव त्यांच्या हस्ते करायचं. गुरव यांना विनंती असेल आपण बागवे यांचा सन्मान करायचा. आता मात्र आपण हा सन्मान झाल्यानंतर सामन्याकडे वळणार आहोत. पण मित्रांनो या क्रीडांगणावर दाखल असणारे, या क्रीडा नगरीवर दाखल असणारे चुकून कोणाचा जर सन्मान, त्याचबरोबर आपण पुन्हा एकदा सन्मान करतोय गणपतजी काजवे, आपणाला विनंती असेल आपण सन्मानासाठी व्यासपीठावर दाखल व्हायचंय. गणपतजी काजवे, प्रत्येक व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी सन्मान सोहळा संपन्न करतोय. खऱ्या अर्थाने ही स्पर्धा मोठी होताना आपण पाहतोय, साऱ्यांचंच योगदान खूप मोठं आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान सोहळा संपन्न करतोय. झालं ना? निश्चितच आपण प्रत्येक व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी सन्मान केला, पण आमच्या नजरेमधून कोणी ग्राउंडसाठी साफसफाई या मैदान बनवण्यासाठी ज्यांनी अतिशय चांगली अशी मेहनत घेतली, अथक असं परिश्रम घेतले, ते आदरणीय संभाजी रेमजे यांना विनंती असेल आपण सन्मानासाठी व्यासपीठावर दाखल व्हायचे. आदरणीय संभाजी रेमजे, एक चांगलं असं मैदान बनवण्याचं ज्यांनी काम केलंय, एक चांगला असा परिश्रम घेऊन आज आपण KKPL 2025चं पर्व, 30रं पर्व संपन्न होत असताना ज्या ज्या व्यक्तिमत्वांनी विशेष असं योगदान आपल्याला दिलेलं आहे त्या सर्वांचा आपण मान सन्मान या स्पर्धेदरम्यान संपन्न करतोय. आदरणीय सुनील दादा गुरव यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण यांचा सन्मान करायचा आहे. मैदानाची सफाईपासून एक उत्तम कामगिरी करणारे, आणि मित्रांनो हाच एक मोठ्या स्पर्धेचा विषय असतो, कारण ही स्पर्धा जेव्हा मोठी होताना आपण पाहतो ना, लाखोंचे हात या स्पर्धेच्या पाठीमागे दडलेले असतात, तेव्हाच अशाच प्रकारची एक मोठी स्पर्धा आपल्या कुचांबेसारख्या ठिकाणी संपन्न होत असते. याचं सारं श्रेय अशा व्यक्तिमत्वांना जातं. आदरणीय प्रकाशजी कदम, आपणाला विनंती असेल आपण सन्मानासाठी व्यासपीठावर दाखल व्हायचे. प्रकाशजी कदम घेऊन जावा ते खाली घे बुवा तिकडनं. अरे नाही घेतो, कुठं उतरणार तिकडनं मोठं होय. प्रकाशजी कदम, आपणाला विनंती असेल आपण सन्मानासाठी या. हातभार लागेल कोणाचं संतोष? सुनील
शाल घेऊन जा. साठी मोठ्या स्पर्धेसाठी आदरणीय प्रकाशजी कदम यांच्याकडून 500 रुपयाची देणगी जाहीर होते. धन्यवाद दादा. आणि या ठिकाणी मित्रांनो हे मैदान बनवताना ज्या माता भगिनींनी अतिशय अथक अशी मेहनत घेतलेली आहे, चांगला असा परिश्रम घेतलेला आहे, त्या तेरावाडीतील माता भगिनींचं मी या ठिकाणी कौतुक करतो. चांगलं मैदान सजवण्याचं ज्यांच्या मार्फत काम केलं गेलं आहे त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया. धन्यवाद. या ठिकाणी दुसरा सामना चालू आहे. दरम्यान जागृत मराठा देवस्थान मंडळ पुरस्कृत श्री दत्तगुरु स्पोर्ट्स क्लब यांच्या वतीने भव्य दिव्य स्पर्धा आपण कुटरे सारख्या उत्तम अशा क्रीडांगणावर संपन्न होताना पाहणार आहोत. येत्या 14 आणि 15 तारखेला एक भव्य दिव्य स्पर्धा, अतिशय उत्तम स्पर्धा, ज्या स्पर्धेचं सादरीकरण उत्तम अशी स्पर्धा, नियोजनबद्ध स्पर्धा कुटरे गावी संपन्न होत आहे येत्या 14 आणि 15 तारखेला. तरी सर्व संघांना विनंती असेल आपण त्याही स्पर्धेला उदंड असा प्रतिसाद देऊया. सर्व क्रीडा रसिकांना सुद्धा विनंती असेल एक चांगला प्रतिसाद आपण श्री दत्तगुरु स्पोर्ट्स क्लब या आयोजकांना करायचं आहे. धन्यवाद. या संघाला केवळ 30 धावा धावफलकावर लावायचे आहेत. 30 का 31? 101 रुपये. आदरणीय गणपतजी काजबे यांच्याकडून या लीग साठी, या मोठ्या स्पर्धेसाठी 101 रुपयाची देणगी आलेली आहे. आयोजकांच्या वतीने, या प्रीमियर लीगच्या वतीने आपण त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करूया. धन्यवाद. स्ट्राइक पुन्हा एकदा स्ट्राईक वर असणार आहे तो अभिषेक किरण. पहिल्या षटकातील तिसरा चेंडू, वाईट चेंडू घोषित केलाय. प्रथमेश एक सुंदर असा चेंडू पण तेवढ्याच ताकदीने प्रहार करतोय आणि धावसंख्या होती ती 10. असू असू नाही तू इकडे घेतो. अरे बस धावसंख्या पुन्हा एकदा 2 धावांनी पुढे सरकते. धावसंख्या होते ती 12. बिन बाद 12. एक दमदार सुरुवात केली जाते. एक उत्तम नियोजन, देखणं नियोजन आणि मानाची स्पर्धा जी गणली जाते ती KKPL प्रीमियर लीग कुटरे कुचंबे. अतिशय देखणं असं नियोजन आणि आज जे मैदान सजवलेले दिसतंय निश्चितच सर्वांना प्रभावित करणार एक जबरदस्त मैदान आपण या ठिकाणी पाहतोय आणि तितक्याच ताकदीचे दर्जेदार सामने या ठिकाणी संपन्न होताना पाहतोय.
मगाच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच कोण आहे ते? नाही दिलं ना ओंकार. मगाच्या मॅचचा सरपंच मॅडम जास्त दिला त्याला मॅन ऑफ द मॅच. खैर ना का वाईट चेंडू घोषित केले आणि या 3 धावा. धावसंख्या होती ती 15. प्रथमेश मगाच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच. याआधी जो सामना संपन्न झाला TCC आणि नाईट शार्क या संघादरम्यान जो सामना संपन्न झाला या 4 धावा, त्या सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा किताब जातोय ओमकार खैर याला. विनंती असेल सामना संपता क्षणी आता घ्यायचंय का आता घेऊ. आपण ओमकार खैरला विनंती करूया. आपण आपला किताब घेण्यासाठी व्यासपीठावर दाखल व्हायचंय. आपणाला विनंती असेल ओमकार खैर. या ठिकाणी कुचांबे गावच्या सरपंच मॅडम वंदना थेराडे मॅडमना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण पहिल्या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच ओमकार खैर याला हे गिफ्ट देऊन त्याचा विशेष असा गौरव करायचा आहे. हो, सुंदर फिल्डिंग, सुंदर क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. दुसरं षटक या ठिकाणी घेऊन येतोय रोशन. धावसंख्या होते ती 19. कमी धावांवर निश्चितच या ठिकाणी उत्तम प्रकारचं पुन्हा एकदा वाईट चेंडू घोषित केला पंचांच्या मार्फत. धावसंख्या होते 22. जिंकण्यासाठी केवळ 30 धावांचं आव्हान असताना लगातार पद्धतीनं वाईट फेकले जात आहेत. रोशन सारख्या खेळाडूकडून ही अपेक्षा नाहीये मित्रांनो. 23 धावा. हो हो हो, आता मात्र एक सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला दिसून येत आहे. प्रथमेश गुणवान खेळाडू आहे, त्याचबरोबर अष्टपैलू रोशन सुद्धा आहे, पण थोडीशी पडझड आपण पाहिली या वेळेला. पुढे सरसम चेंडू मात्र जबरदस्त अडवलाय मित्रांनो, पण या वेळेला मात्र थोडीशी फेक आहे ती खराब आहे. पुन्हा एकदा 3 धावांनी धावफलक पुढे सरकतोय. धावसंख्या होते ती 26. जिंकण्यासाठी केवळ एका चौकाराची गरज. खूप आव्हान सोपं केलं जात आहे दीपज्योती कम्प्युटर्सच्या माध्यमातून आणि या वेळेला मात्र सुरेख असा फटका आणि त्याच्यावर चौकार जातोय. विजयाचा जल्लोष साजरा केला जातोय कारण हे आव्हान सहज मोडीत काढतोय तो दीपज्योती कम्प्युटर्स.
सह्याद्री बॉईज वर्सेस वाघजाई होडेवाडी. समीर दादा समीर इकडे एक मिनिट राहिलाय काय बघ तेवढाच राहिला. सलामी देण्यासाठी येतोय. अर्थात या सामन्याची सुरुवात करण्यासाठी ही जोडी मैदानामध्ये दाखल होते. स्ट्राईक साठी असणार आहे तो नितेश शिर्के. मित्रांनो, नितेश शिर्केचा पराक्रम आपण 1 महिन्यापूर्वी पाहिलेला आहे, जो कुट्रेच्या क्रीडांगणावर अशाच प्रकारचे कुट्रे कुचांबे जिल्हा परिषद गटामार्फत जी स्पर्धा झाली शिवसेनेच्या वतीने, अतिशय देखण्या स्पर्धेमध्ये नितेशने परफॉर्मन्स केला होता. जबरदस्त दमदार बॅटिंगचं प्रदर्शन. आणि या वेळेला मात्र आपण पाहतोय धुवाधार फलंदाजीचा नमुना. पहिल्या चेंडूवरती जोरदार प्रहार, चौकार वसूल केला जातोय. 4 धावांनिशी संघाची धावसंख्या श्री गणेशा केला जातोय. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना पहिलं षटक घेऊन येतोय तो सह्याद्री बॉईज कडून. गोलंदाज कोण आहे? काय डॉट पे या ठिकाणी आता मात्र डॉट बॉल आहे ना, डॉट बॉल असणार आहे. नितेश, नियमावली सर्वांना समजलेली आणि मित्रांनो आता मात्र जोरदार प्रहार केला जातोय आणि चौकार वसूल केला जातोय. पहिला चेंडू निर्धाव गेल्यानंतर आता मात्र त्याच्यावर प्रहार चढवला जातोय. पहिलं षटक या ठिकाणी चालू असताना या वेळेला मात्र जखडून ठेवले. एक चांगल्या प्रकारचा चेंडू फेकण्यात यश मिळतंय ते गोलंदाजाला. पुढील चेंडू
हो, या वेळेला मात्र जबरदस्त चेंडू होता, जो चेंडू वागसाईच्या नितेशला मात्र नीटचा समजत नाहीये. पहिलं षटक चालू असताना आपण पाहतो या ठिकाणी धावसंख्या होती आहे ती बिनबाद 4. विचार बंधन करून टाकलेला चेंडू, पण या चेंडूवरती प्रहार होतो, चेंडू जातो सीमा पार, पुन्हा एकदा 4 धावा वसूल केल्या जात आहेत. कुठल्या जात आहेत? धावसंख्या होती आहे ती 8. नितेश शिर्केला तसं म्हटलं तर जखडून ठेवणं खूप कठीण आहे. एक धुवाधार फलंदाजीसाठी जाणला जातो, मानला जातो, एक मशहूर असणारा असा हा अष्टपैलू खेळाडू आहे. आणि समोर मात्र या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण असताना सुद्धा जोरदार फटकेबाजी केली जाते. पहिलं षटक चालू असताना आपण पाहतोय 8 धावसंख्या होतीये. पुढील चेंडू, या वेळेला मात्र चेंडू वाईड चेंडू घोषित केलाय. अवांतर जाणारा चेंडू, स्क्वेअर जाणारा चेंडू, एक अवांतर धाव वाढणार आहे. धावसंख्या होती ती 9. पहिलं षटक चालू असताना आपल्या वैयक्तिक कोट्यातील पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार. या वेळेला मात्र नितेशला चेंडू नीटचा खेळता येत नाहीये. आता मात्र एक समाधानकारक चेंडू फेकला जातोय आणि षटक संपल्याची खूण आमच्या बाजूने येते. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 9. विनायकनं 9 धावा दिल्या आणि आता मात्र नवीन गोलंदाज येतोय तो मयूर. धावांवर अंकुश मिळवणं गरजेचं आहे. याआधी दीपज्योती कम्प्युटर्स या संघानं 29 मर्यादित धावांवरती आपण पाहिलं एक जोरदार सामना, एक जबरदस्त सनसणीत विकेट काढला जातोय आणि निश्चितच एक महत्वपूर्ण मोहरा गारद केला जातोय. आणि जागा घेण्यासाठी येतोय धुवाधार फलंदाजीसाठी जाणणारा मानणारा असा शंकर. नाद करायचा नाही. शंकर मैदानात आल्यानंतर एक वातावरण निर्माण केलंच गेलंय मित्रांनो, ज्याची फटकेबाजी आपण जाणू नये. पण आज या क्रीडांगणावर शंकरच्या कडून कशा प्रकारची फलंदाजी होते, एक धावांचा डोंगर उभारला जातो का? सह्याद्री बॉईज कडून मात्र क्षेत्ररक्षण जबरदस्त लावलं जात आहे, चांगलं सजवलं जात आहे आणि एक टाईट फिल्डिंग त्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहतोय. पप्प्या, या 3 धावा असणार आहेत. अशी चूक पप्प्याकडून होणं गरजेचं नव्हतं, पण इथं मात्र तसं घडतंय आणि 3 धावांनिशी संघाची धावसंख्या 12 धावा झाल्या. आपल्या केंद्र शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय पवार सर या क्रीडांगणावर दाखल आहेत. विनंती असेल पवार सरांना आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचंय. ही स्पर्धा पाहण्यासाठी अनेक रसिक या ठिकाणी दर्दी रसिकांची आपण गर्दी पाहतोय. त्या सर्वांचंच KKPL लीगच्या दरम्यान 2025च्या दरम्यान सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. धावसंख्या होती ती 20. 1 गड्याच्या मोबदल्यात आणि शंकर मात्र धुवाधार फलंदाजीसाठी जाणला जातो, ज्याच्या बॅट मधून आकर्षक फटकेबाजी पाहतो. पण पंचांचा पुन्हा एकदा इशारा येतोय, हा चेंडू वाईड आहे. एक अवांतर धाव वाढणार. धावसंख्या होते 21. पुन्हा एकदा या वेळा मात्र मानलं पाहिजे, पुढे जाऊन चेंडू मारायचा आहे, पण चेंडू मात्र नीटचा शंकरला समजत नाहीये आणि इथं मात्र स्टंपिंग होतोय. तंबूचा रस्ता धरतोय तो शंकर. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपण पाहतोय. आता सार्थक झालाय ना, नवीन फलंदाज सार्थक. काय षटक फेकले मित्रांनो, अप्रतिम षटकाच्या जोरावरती. आता मात्र क्षेत्ररक्षण सुद्धा तेवढंच हे मात्र निश्चितच चेंडू पासून थोडासा खेळ आपण पाहिला, पण अशा प्रकारची क्षेत्ररक्षणाची षटक संपलं जाते. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय धावसंख्या होते 21. पहिल्या षटकामध्ये विनायकनं 9 धावा दिल्या आणि आता मात्र मयूरनं 12 धावा दिल्या. धावसंख्या होते ती 21. नवीन गोलंदाज येतोय जयेश लाड. एका बाजूला मित्रांनो जयेश लाड कबड्डी मध्ये एक मोठं नाव, दुसऱ्या बाजूला नितेश शिर्के
जो राधा गोविंद फाउंडेशन लीगच्या माध्यमातून आपण शिवस्वराज्याच्या लीग मधनं धुवाधार अशी विस्फोटक खेळी केली तो नितेश शिर्के आणि समोर मात्र विक्रांत प्रतिष्ठान या शिवस्वराज्य लीग मध्ये खेळलेला जयेश. दोन्हीही कबड्डीचे मोठे हिरो मोठे शिल्पकार आहेत कबड्डी क्षेत्रातले, पण आता मात्र क्रिकेटच्या पटलावर सुद्धा आपलं नाव सुवर्ण अक्षरामध्ये कोरण्यासाठी सज्ज. वाव काय जबरदस्त फटका आहे आणि या फटक्यावर नाव लिहिलंय चौकाराचं आणि या चौकारांची संघाची धाव संख्या होती ती 25. जयेश सारख्या महान गोलंदाजाला नितेश पण तेवढाच तरबेज आहे, चालाक आहे, चतुर आहे आणि या वेळेला मात्र वाईट चेंडू घोषित केलाय. बदल करून टाकलेला चेंडू, पण नितेश मात्र जाणतोय की समोर हे आव्हान आपण मोडीत काढणार आहे. जोरदार फटकेबाजी केली जाते, प्रत्येक चेंडूवरती प्रहार चढवला जातोय आणि या चेंडूवरती सुद्धा 4 धावा वसूल केल्या जात आहेत. धाव संख्या होती ती 30. लगातार चढता आले कारण विनायकनं 9 धावा दिल्या होत्या, त्यानंतर मयूरनं 12 धावा दिल्या. आता मात्र जयूवरती प्रहार केला जातोय, वाईट चेंडू घोषित केला जातोय. लगातार पद्धतीने फटकेबाजी वाढवली जाते, लाईन बिघडली जाते मित्रांनो. महत्वाचं नियंत्रण चेंडूवरचं जयूचं बिघडलं जाते. धाव संख्या होते ती 32 आणि पुन्हा एकदा वाईट चेंडू. किती लांब लचक षटक पेटतोय हा. मात्र धाव संख्या होते ती 33. नितेश शिर्के समोर आहे, याचं मात्र थोडस निश्चितच जयूवरती दबाव आहे. स्वतः संघमालक जयेश लाड सह्याद्री बॉईज या संघाकडून गोलंदाजीचं ओझं सांभाळताना, पण समोर मात्र नितेश शिर्के. मनावर कोणत्याही प्रकारचं दडपण नाहीये, प्रत्येक चेंडूवरती प्रहार केला जातो आणि त्याला साथ करतोय तो मैदानामध्ये नॉन स्ट्रायकरला असणारा सार्थक. धाव संख्या ती 33. हो या वेळेला मात्र थोडा विश्रांती घेतली, पण निश्चितच एक निर्धाव चेंडू, अप्रतिम पद्धतीचा चेंडू, बेहतरीन चेंडू. पुन्हा एकदा जबरदस्त चेंडू होता, पण मित्रांनो गचाळचं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. 3 धावा वसूल केल्या जात आहेत घोषित क्षेत्राकडे. आता मात्र नितेशचा जोरदार प्रहार. धाव संख्या होते ती 40. अजूनही या षटकातील काही चेंडू फेकणं बाकी आहे. केवळ एक चेंडू फेकणं बाकी आहे. बघूया कसा सामना करतो तो नितेश. पुन्हा एकदा समोरच्या दिशेने हा चेंडू लगावला जातोय. जोरदार फटकेबाजीच्या स्वरूपात 4 धावा मिळत आहेत आणि या षटकामध्ये तब्बल नितेश आणि सार्थक या जोडीनं धावा कुठल्या आहेत त्या 23. काय जबरदस्त पॉवरफुल बॅटिंग, कारण पहिल्या षटकामध्ये विनायक 9, त्यानंतर मयूर 12 आणि आता मात्र जयू अर्थात जयेश लाडला 23 धावा कुठले. एक धावांचा डोंगर उभा केलाय मित्रांनो. धाव संख्या आहे राकेश. राकेश गोलंदाजीसाठी अंतिम आणि शेवटचं षटक फेकण्यासाठी. सार्थक सुंदर चेंडू आहे. पहिल्या चेंडूवरती गडी मात्र गारत होतोय. मोठा मोहरा निश्चितच या ठिकाणी मैदानाच्या बाहेर जातोय. सार्थकच्या रूपानं पहिला बळी मिळतोय तो राकेश याला. धाव संख्या ती केवळ 44. 44. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 44 धावसंख्या धावफलकावर लावण्यात यश मिळतंय. पण लगातार पद्धतीनं आपण पाहतोय फटकेबाजी, कारण पहिल्या षटकात 9, दुसऱ्या षटकामध्ये या ठिकाणी 12 धावा दिल्या होत्या आणि तिसऱ्या षटकामध्ये जयूच्या जवळजवळ 23 ते 24 धावा. या 2 धावा बरोबर संघाची धावसंख्या होती 46. अर्धशतक साजर होण्यासाठी केवळ 4 धावांची गरज असताना. हो पुन्हा एकदा राकेशच्या माध्यमातून एक जबरदस्त चेंडू. वाईट चेंडू घोषित केला पंचांनी. एक स्क्वेअर चेंडू, एक चेंडू जादा फेकावा लागणार आहे. धावसंख्या आहे ती केवळ 47. काय फटका मारलाय, पण या ठिकाणी धावचित करण्याची संधी होती. धावसंख्या होते ती 48.
खऱ्या अर्थानं धावावर अंकुश मिळवलाय तो राकेश यानं, कारण जयूनं मात्र खूप धावा दिल्या स्वतः संघमालक आणि आतापर्यंत 4च धावा खर्ची केल्यात. राकेशने किती किफायतशीर गोलंदाजी केली मित्रांनो. तिखट महाराज याला संबोधलं जातं ना. आणि या वेळेला मात्र जोरदार चेंडू प्रहार करायचा आहे. जयूच्या हातामध्ये चेंडू विसावला जातोय. राकेशचं कौतुक आहे. सह्याद्री बॉईज या संघाकडून राकेश समोर नितेश दुवादार फलंदाज. आता मात्र या ठिकाणी हो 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 काय पुन्हा एकदा फिल्डिंग केले, चांगलं क्षेत्ररक्षण केलंय, ताळमेळ बिघडतोय आणि एक मोठा मोहरा पुन्हा एकदा गारद होतोय. दरम्यान षटक संपतंय. 4थ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती 49. जिंकण्यासाठी 50 धावांचं लक्ष आहे ते सह्याद्री बॉईज या संघासमोर. काय अनाउन्स करायचे बघ. गणेश नागेकडून सामना होईल बेस्ट बॉलर बॅट्समॅनसाठी आणि समीर चव्हाणकडून 8 संघासाठी सामना. क्षेत्ररक्षण पहिलवलं जाते ते बागजाई होडेवाडी या संघाकडून. अष्टपैलू खेळाडूंचा भरणा असलेला हा संघ आहे मित्रांनो. सह्याद्री बॉईज तितकाच प्रतिकार करणारा संघ आहे. सलामीवीर या ठिकाणी मैदानामध्ये दाखल होताना पाहतोय आपण, क्रीडांगणावर दाखल होताना पाहतोय. जयेश लाड स्ट्राईक साठी आणि नॉन स्ट्राईकवर असणारे तो गौरव थेराडे. एकदा का जयेशनं सुरुवातीपासून हल्ला चढवला, आक्रमण केलं जर गोलंदाजावर, तर मात्र सामना आपल्या बाजूने वळवण्याचं निश्चितच या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. स्वतः संघ मालक ओनर वा काय फटका मारला मित्रांनो. पहिल्या फटक्यापासूनच दाखवून दिलंय, साबित केलं की आम्ही सुद्धा या सामन्यामध्ये निश्चित कमबॅक करणार आहोत. आणि या वेळेला वाईट चेंडू बंटीवरती येतोय दबाव आणि मात्र फलंदाजीमधून जो दाखवतोय प्रभाव असा जयेश लाड. पहिलं षटक चालू असताना 7 धावा. जशाच तसं चोख प्रत्युत्तर दिलं जाते. आता मात्र मोठा फटका मारतोय आणि या फटक्यावर किती 2 धावा वसूल केल्या जाते. बंटीकडून पुन्हा एकदा वाईट चेंडू. लाईन बिघडली जाते, कारण पहिला जर आपण प्रहार केला, पहिल्या चेंडूपासून जर आतषबाजी केली, पुन्हा एकदा बंटीच्या माध्यमातून आणि या वेळेला 2 क्षेत्ररक्षकांना चकवून चेंडू जातोय सीमा पार. या 4 धावांची संघाची धावसंख्या होती ती 14. काय अप्रतिम गोलंदाजी आणि तेवढ्याच गोलंदाजीवर चांगले फटकेबाजी करतोय, पण या वेळेला मात्र 1 धाव रोखू शकत नाही. चोरटी धाव ज्याला म्हटलं जातं. ताळमेळ दोन्ही गाड्यांमधला अप्रतिम आहे आणि धावसंख्या होतीये ती 15. आपण जर वाघजाई होडेवाडीचा विचार केला तर नितेश आणि बंटी होडेच्या माध्यमातून 9 धावा केवळ पहिल्या षटकामध्ये लावल्या होत्या, पण इथं मात्र थोडासा बदल होतोय. आतषबाजी केली जाते आणि आता मात्र फलंदाजीसाठी आहे गौरव तेराडेचा फटका. खरंच गौरवशाली आहे, अप्रतिम आपल्या क्रीडांगणाचा फायदा उचलतोय आणि प्रीमियर लीग मध्ये 2025 मध्ये आकर्षक पारीला सजावट देताना, आकार देताना लगातार चौका. धावसंख्या होते ती 23. 18 चेंडू मध्ये 27 धावांची गरज आहे. आता मात्र जेऊला वाटलं असेल मी 3ऱ्या षटकामध्ये 23 धावा दिल्या, पण इथं मात्र 23 धावा वसूल केल्या जात आहेत, कुठल्या जात आहेत दोघांमार्फत. बिनबाद 23. मोठा फटक्याचा मारण्याच्या नादामध्ये जयू मात्र या ठिकाणी बाद होतोय आणि आता विनायक त्याची जागा घेण्यासाठी येतोय. थोडं थांबायला पाहिजे होतं खरं म्हटलं तर, कारण आवाक्यात असणारा असा स्कोर, पण जयू बाद झाल्यानंतर आता मात्र येतोय तो त्याची जागा घेण्यासाठी विनायक. धावसंख्या ती आतापर्यंत स्थिर 23.
हो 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 खराब क्षेत्ररक्षण सत्यवान धाडवेंकडून अशी अपेक्षा नव्हती मित्रांनो. नितेश थोडासा नाराज आहे कारण नितेशला अपेक्षा नव्हती. हा चेंडू अडवला जायला पाहिजे होता. नितेश दुसरं षटक फेकण्यासाठी सज्ज आहे. काय पटका मारतोय, समय सूचकता दाखवतोय. एकच ना, या 2 धावा वसूल केल्या जात आहेत. या 2 धावेनिशी संघाची धावसंख्या होती. आता मात्र अप्रतिम पटका आहे आणि तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण आपण या ठिकाणी पाहतोय. आता मात्र एक जबरदस्त चेंडू अपील केलं जात आहे. पंच म्हणून कामगिरी करणारे आदरणीय दादू टाकळे असतील, विनय जगदाळे असतील आणि हा चेंडू वाईट केलाय घोषित. धावसंख्या होती ती जोरदार फटका मारायचा स्ट्रेट ड्राईव्ह. क्रिकेटच्या पटलावरचा समोर जाणारा फटका म्हणजे सुरक्षित फटका मानला जातो. आणि मित्रांनो या ठिकाणी धावसंख्या होती 34. 12 चेंडू मध्ये 16 धावांची गरज. ज्या विनायकनं पहिलं षटक किफायतशीर फेकलं होतं तो विनायक मात्र या ठिकाणी निश्चितच बॅटिंग करण्यासाठी, पॉवरफुल हिटिंग करण्यासाठी येतोय. आणि आता मात्र स्ट्राईक साठी असणार आहे तो लोकल बॉय गौरव थेराडे, ज्याच्या माध्यमातून शंकरला हो शंकर सारखा एक चांगला अष्टपैलू गुणवान खेळाडू सुद्धा या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारची गोलंदाजी करताना पाहतोय. हो या वेळेला मात्र पुन्हा एकदा शंकरने जर विकेट काढला ना तर माझ्याकडून 101 बापू टाकले. या ठिकाणी शंकर याच्यासाठी बक्षीस जाहीर होत आहे. 9 चेंडू घोषित केलंय. जर शंकरनं विकेट काढली तर बापूदादा टाकळे यांच्याकडून 100 रुपयाचं बहारदार बक्षीस जाहीर होत आहे. शंकर आव्हान स्वीकारतो का पाहायचंय मित्रांनो. एरवी गाडी जोरदार जाताना पण आता मात्र एक बदल करून टाकलेला हा चेंडू जोरदार प्रहार केला जातोय. आणि या वेळेला मात्र गौरवच्या बॅट मधून आकर्षक चौकारांची संघाची धावसंख्या होती 43. जिंकण्यासाठी केवळ 7 धावांची गरज. शंकर 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पण मित्रांनो या वेळेला मात्र वाईट चेंडू पुन्हा एकदा घोषित केलाय. लांबलचक षटक फेकलं जाते. या सामन्याचा निकाल आपल्या बाजूने ओढण्याचं काम केलं जात आहे सह्याद्री बॉईज यांच्याकडून. आता मात्र क्षेत्ररक्षण काय जबरदस्त झालंय मित्रांनो. पुन्हा एकदा चेंडू वसूल या ठिकाणी अडवला जातोय राकेश टाकळेच्या माध्यमातून. राकेश आज जबरदस्त क्षेत्ररक्षण करताना मित्रांनो त्याच्या बाजूने चेंडू गेला की तो चेंडू अडवलाच जाणार यात शंका नाहीये. आता मात्र फटका अप्रतिम आहे. शंकरनं पण मनावर घेतलंय आणि जाता जाता 3 चेंडूवर जबरदस्त या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण. 6 चेंडूवर 6 धावांची गरज. यापेक्षा जबरदस्त सामना, यापेक्षा रोमहर्षक सामना, काटेकी टक्कर ज्याला म्हटलं जातं तशा प्रकारचा सामना या ठिकाणी या क्रीडांगणावर, ऐतिहासिक क्रीडांगण ज्याला म्हटलं जातं, कारण या क्रीडांगणाने बरेच मोठे विश्वविक्रम केलेले आहेत, बरेच मोठे पराक्रम पाहिलेले आहेत. अशा या क्रीडांगणावर अप्रतिम सामना वाघजाई होडेवाडी वर्सेस सह्याद्री बॉईज असा रंगतदार सामना या ठिकाणी संपन्न होताना कुठे या ठिकाणी आदरणीय शेखर सरांच्या होर्डिंग खाली असणाऱ्या क्रिकेट चाहत्यांना विनंती, आपण लाईटच्या खांबापासून थोडंसं दूर थांबायचंय. ओमकार खैर त्या बाजूला असलेल्या खेळाडूंना आपण थोडंसं लांब करायचंय. धन्यवाद. सार्थक गोलंदाजीसाठी आहे आणि या वेळेला मात्र फटका जबरदस्त असणार आहे आणि या फटक्यावरती किती 2 का 2 धावा. सार्थक आणि 9 चेंडू घोषित केलाय पंचांनी. धावसंख्या 3 धावांनी वाढतीये. जिंकण्यासाठी केवळ 1 धावेची गरज. काय चेंडू वळवला जातोय पण या वेळेला मात्र घोडशी जिंकण्यासाठी 4 चेंडू मध्ये 1 धावाची गरज. आता मात्र हो किती सुंदर क्षेत्ररक्षण लावलं होतं पण विनायकनं मात्र मनावरचा दबाव काढून टाकला आणि एक सणसणीत चौकारानिशी आपल्या संघाला, सह्याद्री बॉईज या संघाला विजय खेचून देण्याचं काम केलं. पुढील सामना या ठिकाणी संपन्न होतोय. चालू सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा किताब जातोय विनायक याला. विनायकला विनंती असेल आपण
आदरणीय पवार गुरुजी यांच्या शुभ हस्ते हा किताब त्याला प्रदान केला जाईल. विनंती असेल विनायकला आपण आपला मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी व्यासपीठाच्या दिशेने यायचे. आपल्या केंद्र शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय पवार सर यांच्या शुभ हस्ते हे मॅन ऑफ द मॅचचं गिफ्ट त्याला दिलं जाणार आहे. विनायकला विनंती असेल आपण आपलं मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी कृपया समालोचन कक्षाच्या समोर यायचे. विनायक सर भैरवगड आणि कोण गणेश कृपा ट्रॅव्हल्स या दोन्ही संघादरम्यान हा सामना होईल. झालं टॉस झालंय का टॉस नाही
गोलंदाज आहे तो सागर जगदाळे आणि सलामीची जोडी आहे शुभम राजेश शिर्के अर्थात गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघाकडून कोण आहे वरती स्ट्राईकला कोण स्ट्राईकला शुभम हो स्ट्राईक साठी येतो स्वतः शुभम समीर नॉन स्ट्राईकवर आहे तो कोण समीर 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 नाही 3 झाले 3 आताचे 2 आहेत 5 झाले धावसंख्या ती 5 शुभम साठी वाईट चेंडू घोषित केला यावेळेला धावसंख्या होते ती 6 पहिलं षटक चालू असताना या वेळेला मात्र चेंडू परिवर्तन करून टाकलेला चेंडू होता चेंडू मात्र नेटचा फलंदाजाला समजत नाहीये आणि त्रिफळ उद्ध्वस्त होतोय आणि तंबूचा रस्ता धरावा लागतोय तो पहिल्या फलंदाजाला कारण या ठिकाणी केवळ धावसंख्या असताना 6 मोठा धक्का बसला जातोय मित्रांनो भैरवगड पॅन्थर्स या संघाचं वैशिष्ट्य आहे या संघानं आपण कुट्रे कुचंबे जिल्हा परिषद गटामार्फत जी स्पर्धा कुट्रेच्या क्रीडांगणावर संपन्न झाली त्या स्पर्धेचा उपविजेता संघ म्हणून आदरणीय कदम सरांचा संघ होता दमदार संघ त्या ठिकाणी आपण पाहिलं होतं आणि तशाच प्रकारची दमदार कामगिरी चालू लीग मध्ये म्हणजे कुट्रे कुचंबे प्रीमियर लीग मध्ये 2025 मध्ये होताना आपण पाहतोय हे मात्र एक ऐतिहासिक क्रीडांगण आहे या क्रीडांगणाला निश्चितच मोठमोठ्या खेळाडूंचं एक चांगलं योगदान असतं आणि आता मात्र सुरेख फटका धावसंख्या होते ती 10 पुन्हा एकदा आपल्या वैयक्तिक कुट्यामधील पुढील चेंडू जोरदार चेंडू तटकावायचा आहे आणि चेंडू मात्र दोघांना देतोय हुल आणि सरळ सीमारेषे पार जातोय कोण आहे मिहीर आहे का तो मिहीर आहे का लोद काय नाव त्याचं मिहीर लोटच्या दिशेनं मारलेला चेंडू याआधी आपण सीमारेषेच्या बाहेर जाताना पाहिलं आता मात्र कदम सरांच्या दिशेनं मारलेला हा चेंडू पुन्हा एकदा सीमारेषेच्या बाहेर जाताना आपण पाहतोय धावसंख्या होती आहे ती 18 गणेश कृपा ट्रॅव्हलच्या माध्यमातून आपण पाहतोय या ठिकाणी धाव घ्यायची आहे पण एक चांगलं क्षेत्ररक्षण लोद चेंडूवरती येतोय आणि चेंडू पुन्हा एकदा सोपवला जातोय तो गोलंदाजीच्या हातामध्ये पुढील चेंडू फेकणार आहे एक उत्तम दर्जाचा चेंडू या वेळेला चेंडू मात्र सीमा पार जाण्यापासून कोणी अडवू शकत नाहीये 4 धावा वसूल केल्या जात आहेत आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय धावसंख्या होते ती 22 एक गड्याच्या मोबदल्यामध्ये मात्र धावांचा चांगल्या प्रकारचा या ठिकाणी डोंगर उभारण्याचा तयारी दिसते ती गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघाकडून भैरवगडकडून आपण पाहतोय शैलेश नवीन षटक फेकण्यासाठी सज्ज होतोय वैयक्तिक कोट्यातील पहिलं आणि संघाच्या वतीनं दुसरं षटक जोरदार चेंडू तडकवायचा आहे चेंडू जातोय सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये आणि पुन्हा एकदा शैलेशच्या हातामध्ये चेंडू या वेळेला शैलेशनं बदल करून टाकले चेंडू पण चेंडू मात्र अवंतर असणार आहे मित्रांनो या चेंडूवरती एक धाव तर निश्चित मिळणार आहे नव्यानं चेंडू टाकावं लागणार आहे चेंडू तडकवायचा बॅट आणि चेंडूचा संपर्क तगडा आहे चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर धावसंख्या होते ती 27 शैलेश आहे ना स्ट्राईकला कोण शैलेश समीर स्ट्राईक साठी येतो समीर वाईट पडला शैलेशच्या हातामधून पुन्हा एकदा एक वाईट चेंडू फेकला जातोय या वेळेला जोरदार फटका आहे आणि तेवढाच ताकदीने मारलेल्या फटक्यावरती 4 धावा वसूल केल्या जात आहेत आणि या 4 धावांची संघाची धावसंख्या होती आहे 32 मात्र चेंडू अडवण्यामध्ये यश मिळतंय आदित्यकडून आणि पुन्हा एकदा शैलेशच्या हातामध्ये चेंडू विसावला जातोय स्थिर होतोय शैलेश मात्र पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय काय अप्रतिम क्षेत्ररक्षण केलं जात आहे भैरवगड पॅन्थर्स या संघाकडून एक चेंडू अत्यंत महत्वपूर्ण असतो कारण चेंडू अडवला 5 बॉल झाले 5 शैलेशच्या माध्यमातून चेंडू या वेळेला मात्र शैलेशनं अप्रतिम चेंडू फेकला
आणि दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय धावसंख्या आहे ती 32. चालू षटकामध्ये 10 धावा दिलेल्या आहेत त्या शैलेशनं. मात्र पहिल्या षटकामध्ये सूरजनं अतिशय नवीन गोलंदाज येतोय तो बंटी 22 धावा दिल्या होत्या आणि आता मात्र बंटी असणार आहे तो गोलंदाजीसाठी. सुंदर चेंडू फेकला होता पण या वेळेला मात्र चेंडू अडवायला पाहिजे होता पण चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर. कमाल होते. या ठिकाणी 4 धावा वसूल केले जातात. पहिल्या चेंडूवरती प्रहार याचा अर्थ गोलंदाजावरती दबाव निश्चित येऊ शकतो. पुन्हा एकदा चांगला फटका मारायचा आहे. क्षेत्ररक्षण जबरदस्त दिसतंय. या वेळेला मात्र स्वतः किपर लोजच्या हातामध्ये चेंडू दिला जातोय आणि पुन्हा एकदा गोलंदाजाच्या हातामध्ये चेंडू स्थिर होतोय. चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय तो बंटी. समोर मात्र धावसंख्या 37 असताना समीर मात्र जबरदस्त फलंदाजी करतोय. धावसंख्या होते 38. तिसरं षटक चालू असताना आतापर्यंत बंटीनं एक चांगली गोलंदाजी केलेली आहे. एक चांगला धावांवर अंकुश मिळवलेला आहे पण इथं मात्र क्षेत्ररक्षण थोडंसं खराब होतंय. अन्यथा धावचित करण्याची एक चांगली संधी उपलब्ध झाली होती पण ही संधी मात्र वाया जाते. खरं म्हटलं तर सफाईपूर्वक चेंडू अडवायला पाहिजे होता. या वेळेला मात्र एक जबरदस्त अप्रतिम चेंडू ज्या चेंडूवरती समीर याला जोरदार फटका मारायचा आहे पण चेंडू आणि बॅटचा संपर्क नाहीये. एक निर्धाव चेंडू फेकला जातोय. धावसंख्या अजूनही ते स्थिरावलेली आहे 39. आता मात्र उत्तम फटका. या ठिकाणी चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय. धावसंख्या होतीये 43. या षटकामध्ये बंटीनं दिल्या 11 धावा. याआधी आपण पाहिलं शैलेशनं दिल्या होत्या 10 धावा आणि पहिलं षटक मात्र खराब फेकलं होतं. 22 धावा वसूल केल्या होत्या आणि आता मिहीर लोध गोलंदाजीसाठी येतोय. मिहीरच्या माध्यमातून आपण पाहतो एक चांगली गोलंदाजी. सुंदर चेंडू फेकला गेलाय. कदम सरांकडे चेंडू गेला. याचा अर्थ चेंडू नेक फेक होणार. एक सुरेख फेक होणार यात शंका नाहीये. पुन्हा एकदा धावांवर अंकुश मिळवणं गरजेचं आहे. या सामन्यामध्ये जर मजबूत पकड आपल्याला निर्माण करायची असेल तर एक चांगल्या प्रकारचा धावांचा डोंगर थांबवणं गरजेचं आहे. एक चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. पुन्हा एकदा चेंडू अडवला जातोय. सगळेच क्षेत्ररक्षण उत्तेजित होताना आपण पाहतो ज्यामध्ये अमोल जगदाळे असेल शैलेश असेल असं सर्वजण. या वेळेला मात्र फटका जबरदस्त आहे. आता बॅट मधून चौकार निघतोय. चौकारानिशी संघाची धावसंख्या होतीये 48. अर्धशतकाच्या केवळ 2 धावा मागे असताना मिहीरच्या माध्यमातून हे षटक चालू आहे. बघूया काय करतो मिहीर. आणि या 2 धावा. धावसंख्या होतीये ती 50. चौथं षटक चालू आहे. उत्तम फटका मारायचा आहे. मिहीरला डोक्याला हात लावावा लागतो. याचा अर्थ एक जबरदस्त फटका पुन्हा एकदा आपल्याला दिसून येतोय. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होतीये ती 54. जिंकण्यासाठी 55 धावांचं उद्दिष्ट ठेवलेले ते भैरवगड पॅन्थर्स या संघासमोर आहे ना. मित्रांनो मिहीरचं कौतुक आहे. या टुर्नामेंट मधली अशी पहिलं षटक फेकलं गेलं ज्या षटकामध्ये एकही वाईट चेंडू नाही, एकही नो चेंडू नाहीये. मिहीरसाठी जरा सर्वांनी टाळ्या वाजवूया. अप्रतिम षटक फेकलं गेलं. बाकी धावा कुठल्या गेल्या पण एक चांगल्या प्रकारचं षटक मिहीर लोजच्या माध्यमातून आपण या क्रीडांगणावर पाहिलं. सलामीची जोडी मैदानात येताना आपण पाहणार. यामध्ये मला वाटतं बघूया सलामीची जोडी कोण असणार आहेत. या
डावाचं ओपनिंग करण्यासाठी अर्थात या इनिंग ओपनिंग करण्यासाठी येणारे ते भैरवगड पॅन्थरकडून शैलेश मात्र निश्चित होतोय आणि त्याला साथ देण्यासाठी येतोय तो मिहीर लोध. पहिलं षटक फेकणारे तो या ठिकाणी गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघाकडून नाना बिचारे. शैलेश आणि मिहीर जोडी मैदानात दाखल होती आणि पहिलं षटक फेकणार आहे तो ऋषिकेश उर्फ नाना बिचारे. सामना या ठिकाणी सुरू होताना आपण पाहतोय गणेश कृपा ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून एक चांगलं क्षेत्ररक्षण मजबूत क्षेत्ररक्षण लावलं जाते. बचाव धावांचा करण्यासाठी एक उत्तम असं क्षेत्ररक्षण आणि पहिलं षटक नानाच्या माध्यमातून. नाना एक अष्टपैलू गुणवान खेळाडू आहे. बघूया नाना काय करतो आणि निश्चितच काय षटक फेकतोय. मात्र या 2 धावा. कीपर कडून अपेक्षा होती की हा चेंडू अडवायला पाहिजे होता पण तसं घडत नाहीये आणि ह्या वेळेला मात्र 2 धावा दिल्या जात आहेत. रसिकांचा उत्साह सुद्धा सेवेला पोहोचला जातोय कारण एक चांगली स्पर्धा आपल्या गावामध्ये संपन्न होत असताना उत्तम असा प्रतिसाद आपल्या दर्दी क्रीडा रसिकांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता आपण पाहतोय ऋषिकेश्वर पण नाना बिचारे आपल्या वैयक्तिक कोठ्यामधील पुढील चेंडू शैलेश साठी. काय फटका आहे मित्रांनो. अप्रतिम फटक्यावरती पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण. दबाव दबाव टाकला जातोय नानाच्या माध्यमातून शैलेश वरती आणि आता मात्र या ठिकाणी वाईट का अंपायर वाईट चेंडू. पुन्हा एकदा नाना विचारे. काय चेंडू मित्रांनो. काय जबरदस्त षटक फेकतोय. पहिल्या चेंडू पासूनच या ठिकाणी आपण या सामन्यामध्ये कमबॅक करताना दिसतोय. पलटवार देताना दिसतोय कारण बॅकफुटवर ढकललं जातंय ते पूर्णपणे भैरवगड पॅन्थर्स या संघाला. दोन्ही गड्यांना मात्र या ठिकाणी संधी दिली जात नाही. यामध्ये मोठा फलंदाज शैलेशला चूक करावी लागते मित्रांनो कारण लगातार दबाव आणि दबावामध्ये प्रभाव पडलाय तो या ठिकाणी नाना बिचारे यांनी मोठा मोहरागार देतोय. धाव संख्या केवळ 3 असताना आता मात्र बंटी नवीन फलंदाज जागा घेण्यासाठी येतोय. तो शैलेशच्या तंबूत जाण्याच्या पाठीमागे कारण या ठिकाणी बंटी जागा घेतो. बघूया वाईट चेंडू घोषित केलाय. नानानं मात्र दाखवून दिलं की निश्चितच मी कमबॅक करणार. एक चांगल्या प्रकारचा सामना रंगतदार सामना मी या क्रीडांगणावर करून दाखवणार याच शंका नाही. नाना पुन्हा एकदा आपल्या षटकातील पुढील चेंडू. काय अप्रतिम चेंडू आहे. तेवढाच जबरदस्त क्षेत्ररक्षण आहे मित्रांनो. जबरदस्त क्षेत्ररक्षणाची लकब. चांगला प्रभाव आपण या क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून पाहतोय. धावसंख्या स्थिरावलेली आहे. नानानं मात्र दाखवून दिलंय सुरुवातीपासूनच पण आता मात्र खराब क्षेत्ररक्षण आणि निश्चितच सर्व क्रीडा रसिकांना गणपती बाप्पा मोरया म्हणायची पाळी आली कारण आतापर्यंत पाहिलं आपण एक चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण पण स्तुती करत असताना असा एक क्षेत्ररक्षक निघाला की ज्यानं हा चेंडू सोडला आणि धावसंख्या झालेली आहे ती 8. गोलंदाज आहे तो समीर. 18 चेंडू मध्ये 47 धावांची गरज. कोण या ठिकाणी मित्रांनो खऱ्या अर्थानं ज्या जागोष्टेच्या नावानं ही टीम खेळली जाते संकेत जागोष्टे आणि त्यांनी अशा प्रकारचा चौकार देणं अपेक्षित नव्हतं पण स्वतः संघ मालक आहेत. निश्चितच पुन्हा एकदा आपल्या खेळाडूंना कमबॅक करण्याला संधी देऊ शकतात. गणेश ट्रॅव्हल्स अर्थात मिहीर लोध या ठिकाणी असणार आहे. काय क्षेत्ररक्षण करायचं पण मित्रांनो या ठिकाणी चेंडू पुन्हा एकदा सीमा पार जातोय. धाव संख्या आहे ते या वेळेला 16. पुढील चेंडू अप्रतिम चेंडू आहे. या वेळेला मिहीरला चेंडू नीट समजत नाहीये पण या 2 धावा मात्र रोखू शकत नाहीये. 2 धावांची धावसंख्या होती 18.
मिहीरसाठी पुढील चेंडू समीर याचा उत्तम फटका मारायचा. मिहीरच्या बॅट मधून निघालेला सणसणीत खणखणीत चौकार. या चौकारांची धावसंख्या मात्र भरभर वाढली जाते. धावसंख्या होतीये ती 22. मिहीर आता मात्र पुढे सरसवत पुन्हा एकदा मिहीरला धाव घ्यायची, पण आता मात्र प्रवीण जिनगरेच्या माध्यमातून मित्रांनो अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहतोय. प्रवीणनं काय जबरदस्त क्षेत्ररक्षण केलंय आणि या वेळेला मात्र पुन्हा एकदा एक चांगला चेंडू फेकला जातोय. समीर अशीच तिमीर दाखवतोय आपल्या संघासाठी आणि डावचीत करण्याची संधी मात्र नाकारता येत नाही. या ठिकाणी पंचांचा निर्णय काय येतो आपल्याला पाहूया. मीर आउट. मीर आउट. धावचित होतो, धावबाद होतो तो या ठिकाणी मिहीर लोध. धावसंख्या ती आतापर्यंत आपण पाहतोय 23. शुभम बॉलर. नवीन गोलंदाज आहे तो शुभम. 12 चेंडूमध्ये 32 धावांची गरज आहे. बंटी सामना करण्यासाठी तयार असणारे शुभम याच्या पुढील चेंडूचा. शुभम याच्याप्रती या सामन्याचं चित्र बरंचसं अवलंबून राहणार आहे, कारण या सामन्याचं समीकरण बिघडवू शकतो तो शुभम. या सामन्यामध्ये पलटवार देऊ शकतो तो शुभम. आणि क्षेत्ररक्षण आता मात्र संकेतनं ठरवलंय मित्रांनो, चेंडू सोडणं किती धोकादायक आहे. संकेतनं मनावर घेतलं मित्रांनो आणि अप्रतिम चेंडू अडवला. चेंडूच्या वेगापेक्षा संकेतचा वेग जबरदस्त. प्रवीण जिनगर यांचा नाद करायचा ना मित्रांनो, अपील केलं जातंय. आउट आहे बॉल. आता पकडलं का बघा. लावलं स्टंपला लावलं. आणि या ठिकाणी हा फलंदाज मात्र बाद होतोय. कदम सर या संघाचे आधार स्तंभ म्हणून मानले जातात, ते मात्र या ठिकाणी नवीन फलंदाजीसाठी म्हणून आपली जागा निश्चित करण्यासाठी येतात. बघूया काय घडणार, कारण मित्रांनो थोडासा संघ दबावत असताना भैरवकर पॅन्थर्स या संघाकडून जबरदस्त फलंदाजीचा नमुना कदम सर यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. धावसंख्या होती 28. 9 चेंडूमध्ये 27 धावांची गरज. कदम सरांचं प्रत्येक पाऊल यशस्वी पडतं का? हो हो हो, जोरदार फटका मारायचा आहे, पण इथं मात्र तारलं जात आहे. 2 धावा निश्चितच या ठिकाणी दिल्या जात आहेत. धावसंख्या होते 30. समीकरण सामन्याचं जवळ येऊ लागलेलं आहे मित्रांनो. अप्रतिम सामना, सर्व दिलांची धडकणं तेज करणारा सामना. यावेळी मात्र पुन्हा एकदा एक धाव चेंडू फेकला जातोय. काय जबरदस्त फेक करतोय, एक जबरदस्त करिश्मा दाखवतोय, कारण या ठिकाणी वैविध्यपूर्ण अशी गोलंदाजी आपल्याला पाहाव्यास मिळते. बदल करून टाकलेला प्रत्येक चेंडू, ज्या चेंडूवरती पुन्हा एकदा आपण या ठिकाणी वाईट चेंडू मात्र डिक्लेरेशन झालेलं आहे आणि वाईट चेंडूनुसार 1 धाव वाढते. धावसंख्या होती 31. कदम सर पुन्हा एकदा जकडून ठेवलं जातं, बांधून ठेवलं जातं मित्रांनो आणि एक पुन्हा एकदा निर्धाव चेंडू फेकला जातोय. धावसंख्या ती केवळ 30. 31. 6 चेंडूमध्ये 24 धावांची गरज. सुधीर राजेश त्यांचं स्वागत करतील पोलीस. या ठिकाणी मित्रांनो आपल्या या कुट्रे कुचांबे प्रीमियर लीग 2025च्या दरम्यान सदिच्छा भेट देण्यासाठी एक जबरदस्त व्यक्तिमत्व आदरणीय सुधीर दादा राजे शिर्के यांचं आगमन होत आहे. मी आयोजकांच्या वतीने विनंती करतो, आपण त्यांचा यथोचित असा मानसन्मान या स्पर्धेदरम्यान करणार आहोत. या गावचे सन्माननीय पोलीस पाटील सुदर्शनजी कदम, आपणाला विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण सुधीर दादा राजे शिर्के यांचा यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न करायचं आहे. एक उत्तम व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आदरणीय सुधीर दादा राजे शिर्के यांची सदिच्छा भेट आपल्या कुट्रे कुचांबे प्रीमियर लीग 2025 साठी आणि त्यांचा तेवढाच मान सन्मान ताकदीनं केला जातोय. आपल्या या आजच्या व्यासपीठावरून बंटी दबाव पाडला जातो मित्रांनो.
या ठिकाणी नाना बिचाऱ्यानं षटक फेकल्यानंतर खऱ्या अर्थानं आता मात्र बंटी जोरदार प्रहार करतोय शेवटच्या. त्याचबरोबर आदरणीय बाळूराजे शिर्के यांचं स्वागत करतील, यथोचित असा सत्कार करतील सुनील दादा गुरव यांना विनंती असेल आपण आदरणीय बाळूराजे शिर्के यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. 3 चेंडू 16 धावांची गरज. काय सामना वळवलाय मित्रांनो, यापेक्षा अप्रतिम सामना आपण या क्रीडांगणावर पाहिला नसेल ना भूतो ना भविष्यती. अप्रतिम पद्धतीचा सामना गणेश ट्रॅव्हल्स यांच्या माध्यमातून, गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघानं मात्र या सामन्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं नियंत्रण आणलं. ज्या ठिकाणी संकेत जाणार त्या ठिकाणी चेंडू जातोय. काय समीकरण उलगडत नाही मित्रांनो, पण संकेत मात्र एक चांगल्या प्रकारची बिल्डिंग करताना आपण पाहतोय. दरम्यान आता मात्र निश्चित एक चांगला चेंडू आपण पाहिला आणि बंटी मात्र माघारी जातोय. भैरवगड पॅन्थर्स हा संघ मात्र थोडासा अडचणीत येतोय, थोडासा दबावात आपण पाहतोय. जोरदार फटका मारायचा आहे आणि मित्रांनो जोरदार फटक्यानिशी या ठिकाणी विजयी होतोय तो गणेश कृपा ट्रॅव्हल्स शुभम राजे शिर्के यांचा संघ. संघमालक शुभम राजे शिर्के खुश, पण आपण पाहतोय कदम सरांचा संघ मात्र या ठिकाणी पराभवाचा चटका सहन करावा लागतोय. दोन्ही संघांचं अभिनंदन, आभार, धन्यवाद. अजून एक बॉल राहिला असता, बॅटिंग तर आहे. अक्षय 11 बॉल 21. या ठिकाणी चालू सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा किताब जातोय. अर्थात या सामन्याचा हिरो म्हणून ज्याला मानलं जातंय तो अक्षय. 11 चेंडूमध्ये 21 धावांची खेळी करणाऱ्या अक्षयला विनंती असेल आपण मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी याचे आदरणीय
दरम्यान चालू असलेला सामना वाघजाई कुटरे वर्सेस नाईट शार्क. पाणी पाहिजे ना आधी पाणी दे सार्थक दिलं ना मला पाहिजे रमेश पांडव यांच्याकडून 300 रुपयाचे देणगी स्वरूपात आले तर त्यांचं मंडळ आभारी आहे. बंटी होडे आणि नितेश शिर्के सलामीचे फलंदाज. दरम्यान सामना क्रमांक 5. जरा पंच जरा लवकर
कॉमेडी नाही कॉमेडी बोलतो आता चालू असणार सामना KKPL 2025 पर्व तिसरे नाईट शाक वर्सेस वाघजाई माता घोडेवाडी या दरम्यान चालू आहे आणि फलंदाजीसाठी आलेले आहेत ते नितेश शिर्के आणि बंटी होडे. गोलंदाजी करण्यासाठी या पंचक्रोशीमध्ये नावाजलेला असा गोलंदाज ज्याच्याकडे अनुभव आहे भरपूर तोच दादू टाके. बघूया काय करतोय आपल्या संघासाठी दादू आणि फलंदाजीसाठी हा स्टायलिस्ट नितेश शिर्के. बघूया पहिला चेंडू दादू टाके याचा त्याचा चांगला असा समाचार गेला. पहिल्या चेंडूवरती चांगला असा फटका मारून 4 धावा मिळत आहेत त्या वाघजाई माता ओढेवाडी या संघाकडे. अतिशय चांगले असे दोन्ही संघामध्ये प्लेयर आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढचा देखील आणि चांगलं तेवढं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे ओमकार कदम यांच्याकडून. पुढचा चेंडू दादू टाके याचा तेवढं चांगला पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण विनय जगदाळे संघाचा संघ मालक विनय जगदाळे. अतिशय चांगला असं क्षेत्ररक्षण आहे. गेल्या वर्षी झालेल्या KKPL 2024 ला ज्याला बेस्ट फिल्डर म्हणून किताब दिला होता तोच विनय जगदाळे. चांगली अशी गोलंदाजी करतोय दादू. तेवढीच चांगली अशी फलंदाजी पाहायला मिळते नितेश शिर्केच्या. चांगला असा फटका मारलेला आहे तो कुत्र्याच्या दिशेने नितेश शिर्केच्या बॅट मधून. धाव संख्येत भरवते. धाव संख्या होते 8. अतिशय चांगल्या अशा वातावरणामध्ये ही मॅच चालू आहे ती नाईट शाक वर्सेस वाघजाई माता होडेवाडी. पुढचा चेंडू दादू टाके याचा अतिशय तेवढंच चांगलं असं दर्जेदार क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि आज हो आणि ह्या 4 धावा मिळतात नितेश शिर्के याच्या बॅट मधून. धाव संख्या झाली आहे ती 12. पहिला षटक समाप्तीनंतर संघाची धाव संख्या 12. अतिशय चांगली अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते ती दादू टाके याच्याकडून आणि चांगलं तेवढं फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी तो नितेश शिर्के. आणि त्याची जागा घेण्यासाठी आलाय नितेशच्या जागी आता बंटी होडे. आज संघ मालक आहे या संघाचा आणि चांगला असा फटका मारण्या प्रयत्न तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं ते ओंकार कडून. ओंकार हा अतिशय चांगला असा अष्टपैलू खेळाडू आहे नाईट शाक या संघाकडून. आयकॉन प्लेयर. पुढचा चेंडू वाईट थोडस गचाचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. या 3 धावा मिळतात या चेंडूवरती आणि धाव संख्या वाढते. धाव संख्या होते 16. तेवढा चांगला असा फटका मारतो तो नितेश शिर्के आणि बाहेर अडवतात ते नरेश शिर्के. तेवढं चांगलं असं कॉम्बिनेशन पाहायला मिळतंय पुन्हा एकदा आणि तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. अतिशय चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. अतिशय चांगली अशी मॅच. काहीसा न समजलेला चेंडू होता पण 1 धाव चोरटी घेण्यात यश प्राप्त झाले ते बंटी होडे आणि नितेश शिर्के याला. अतिशय चांगले असे चांगले आपल्याला प्लेयर हा वाघजाई माता होडेवाडी या संघातून पाहायला मिळत आहे. तेवढा चांगली अशी बॅट टळपते ती बंटी होडे याची. बंटी होडे हा एक चांगला स्टायलिश हँडसम प्लेयर होडेवाडी या संघाकडून. 4 धावा काढतो आपल्या संघासाठी आणि धाव संख्येत भर होते. धाव संख्या होते ती 25. तेवढा चांगला असा पुन्हा एकदा फटका ओंकारला. 29 धाव संख्या झाली. 2 षटक समाप्तीनंतर संघाची धाव संख्या झाली ती 29. बघूया तिसरं षटक नाईट शार्क या संघाकडून कोण घेऊन येत आहे. अतिशय तेवढाच चांगला असं दोन्ही संघांकडून हे मॅच चालू आहे. अतिशय चांगल्या अशा पहिलेच मॅच झाली होती TCC बरोबर विजेते ठरले होते ते नाईट शार्क आणि आता पुन्हा वाघजाई माता होडेवाडी या संघासोबत त्यांचा सामना चालू आहे. बघूया आणि तिसरं षटक घेऊन येतो तो सुनील दादा खैर. अतिशय या 4 धावा मिळत आहेत आणि 9 घोषित केलेला आहे तो पंच खापरे आणि पुन्हा एकदा 4 धावा.
धाव संख्येत भर धाव संख्या होते 39. अतिशय चांगला असा बॅट तळपते ते नितेश शिर्केच्या बॅट मधून. नितेश शिर्के हा एक आता झालेल्या 1 महिन्यापूर्वी बिग बॅश लीग साठी मालिकावीर म्हणून ठरला होता तो नितेश शिर्के. भैरवगड पॅन्थर्स मधून खेळला होता तो नितेश शिर्के आणि आता फलंदाजी करतो तो वाघजाई माता होडेवाडी या संघाकडून. अतिशय चांगलं असं कॉम्बिनेशन पाहायला मिळेल या दोन्ही मित्रांकडून. बंटी होडे असेल ओहो चांगलं असं क्षेत्ररक्षण आणि बाद होतो आणि परत तो नाराज झालेला आहे तो नितेश शिर्के. तेवढेच काहीच चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं ते नाईट शार्क या संघाकडून. अतिशय चांगलं असं प्लॅनिंग करून आले चांगलं तेवढंच क्षेत्ररक्षण तेवढंच चांगलं असं मार्गदर्शन दादू टाकेकडून असेल. आणि ज्याच्याकडे संपूर्ण पंचक्रोशीचा लक्ष लागला होता 30 तुफानी फलंदाजी बघण्यासाठी सर्व प्रेक्षक तमाम जमलेले तो सर्वांचा लाडका शंकर जागुष्टे मैदानामध्ये उतरलाय. मित्रांनो अतिशय चांगली अशी ज्याला बोली लागली होती 5-5 संघ ज्याच्यासाठी 35,000 पॉइंट घेऊन उतरले तो शंकर जागुष्टे. बोल 43 झाले 43. हा ओके तुझ्याकडून ना 2 बॉल. धाव संख्या 43. बघूया काय करतो तो बंटी होडे आणि गोलंदाजी करतो तो सुनील दादा खेळ. हो चांगला फटका धाव संख्येत भर येते. अतिशय बॅट तळपते ती बंटी होडे याची. आणि चांगलं क्षेत्ररक्षण पाहतो श्री राजू शिर्के जे एसटी रक्षक म्हणून फेमस आहे. नो घेतलेल्या आहेत धावा घेतलेल्या आहेत. धाव संख्या झाली आहे ती धाव संख्या 48. हो पुन्हा एकदा 4 धावा 52 धावा. काही सुनील दादा अतिशय चांगलं असं गोलंदाज आहे पण आता काही समजलेलं नाही तर तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. 1 धाव चोरटी काढण्यात यश प्राप्त करतात ते बंटी होडे आणि शंकर जागुष्टे. अतिशय तुफानी फलंदाजी करणं अष्टपैलू असा हा प्लेयर ज्याच्याकडे सर्व पंचक्रोशीचं लक्ष आहे. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. एकच जसं हो बघूया शंकर जागुष्टे म्हणजेच KKPL म्हणजे शंकर जागुष्टे अशी ओळख आहे. 5-5 संघ ज्याच्यासाठी 35,000 पॉइंट घेऊन बसले होते तोच काही मला वाटते काय त्याचं काय आता जमत नाही त्याला. आता पुढचं षटक घेऊन कोण येतो आपल्या संघासाठी खास मुंबईतून मागवलेला गोलंदाज ओमकार कदम अर्थात सर्वांचा लाडका सोनू कदम. बघूया आणि त्याला फलंदाजी करतो तो बंटी होडे कुटरे गावचा स्टायलिस्ट हँडसम बॅट्समन बंटी. तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण सदवताना दादू टाके असेल विनय जगदाई असेल. आणि वाईट चेंडू घोषित केलाय तर प्रथमेश खापरे पंच यांनी. धाव संख्येत भर धाव संख्या 54 आणि हा पुन्हा एकदा 4 धावा ना भैया विचारे यांनी एक बक्षीस लावलेलं आहे. सलग 6 चेंडूवरती 6 चौकार मारले तर भैया विचारे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस लावण्यात आलेलं आहे. बघूया या बक्षिसाचा मानकरी ठरतोय काय तो बंटी होडे. मी काय बोललो हो तेवढंच क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. दोन्ही मित्र पाहायला मिळतात एसटीच्या मागे. पकलू असेल आणि श्री असेल. पकलू म्हणजे खास फेमस आहेत. बोला पुन्हा एकदा 4 धावा बंटीच्या बॅट मधून. धाव संख्येत भर धाव संख्या 62 या ठिकाणी सर्व क्रीडा रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत असेल. कुटरे कुचंबे प्रीमियर लीग 2025 मध्ये एक रोमहर्षक वातावरण बनवलं जात आहे आणि निश्चितच सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करताना आदरणीय राजीवली गावचे सुपुत्र एक जबरदस्त व्यक्तिमत्व आदरणीय संजयदादा शेडके यांच्याकडून सलग जो कोणी फलंदाज 2 चौकार लगावेल त्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आणि सलग 4 चौकार लगावणाऱ्याला 400 रुपयाचं बक्षीस जाहीर होत आहे. अशा प्रकारच्या खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी उत्तम बक्षिसाचं या ठिकाणी नियोजन केलं जातंय आणि निश्चितच आता आपण पाहूया
कोणता खेळाडू अर्थात बंटीकडून क्षमता आहे मित्रांनो. बंटी जोरदार टॅप मारतोय, चांगला प्रहार करतोय आणि चेंडूला धाडतोय सीमा पार. शिर्के साहेबांनी मोजायला सुरुवात केली. हा पहिला चौकार गेलाय. निश्चितच खिशामध्ये पैशांची निश्चितच गट्टी चालू आहे. शिर्के साहेब स्वतःहून जाहीर केलेलं आहे की निश्चित एक चांगला खेळाडू आहे, गुणवान खेळाडू आहे, ज्याच्यासाठी मी हे पैसे. आणि आता मात्र नो चेंडू. धावसंख्या 3 धावांनी वाढते. पुन्हा एकदा फलंदाजी करतो तो अतिशय चांगला बंटीवरच्या पुन्हा एकदा बॅट मधून 4 धावा निघतात आणि धाव संख्या झाली वाघजाई माता ओडेवाडी या संघाची धाव संख्या झाली 75 आणि वैयक्तिक धाव संख्या झाली बंटी ओडे याच्या 42. अतिशय चांगली अशी. आणि दादांकडून इथे बक्षीस देण्यात येत आहे. ते बंटी ओडे यांनी इथे घेऊन जायचं आहे. जरा 1 मिनिट बंटी ओडे. शिर्के दादा आपल्यासाठी बक्षीस देत आहेत आणि अतिशय चांगले असे तुम्ही इथे खेळत राहा. सांगा साहेब सांगा. तू पण चांगला बोलतोय. निश्चितच दादांकडून अशा प्रकारच्या बऱ्याच रसिक प्रेक्षकांवर अर्थात मुलांना प्रेरित करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी अशा प्रकारचं बक्षिसांचा वर्षाव होतोय. दादांच्या माध्यमातून 200 रुपयाचं बक्षीस होडेवाडी संघाचा लाडका गुणवान खेळाडू बंटी होडे याला 400चं बक्षीस जाहीर होतंय. जरा जोरदार टाळ्या वाजूया दादांसाठी, कारण अशा प्रकारच्या लीग मध्ये खऱ्या अर्थाने मुलांचा उत्साह वाढवण्याच्या दृष्टीनं असा बक्षिसांचा पाऊस पडणारं उत्तम नेतृत्व म्हणून दादांकडे पाहिलं जातं. आणि निश्चितच बंटीचा मात्र या ठिकाणी 400 रुपये देऊन त्याचा विशेष सन्मान केला जातोय. आणि आता मॅच चालू आहे. नाईट शार्क आणि वाघजाई माता ओडेवाडी यांच्या दरम्यान आणि धाव संख्या झाली ते वाघजाई माता ओडेवाडी यांची 75. जिंकण्यासाठी 76 धावांची गरज असताना फलंदाजी करण्यासाठी ओमकार खैर लोट्याचा स्टार ओमकार एक तुफानी फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी, ज्याने मॅन ऑफ द मॅच पहिल्यांदाच किताब पटकवला होता TCC बरोबर खेळताना. पुन्हा त्याला एक चांगला असं चेंडू तेवढंच चांगला असं गोलंदाजी पाहायला मिळते. ते नितेश शिर्के हा एक अष्टपैलू खेळाडू आहे. ओडेवाडी या संघावर पुन्हा एकदा 4 धावा अतिशय तुफानी फलंदाजी करतोय. हा एक अतिशय चांगला असा फलंदाज म्हणता येईल तो नाईट शार्क या संघाकडून. 8 धावा झालेल्या आहेत. नाईट शार्क या संघाची तेवढीच चांगली तुफानी फलंदाजी आपल्या पायाने. हो पुन्हा एकदा कुटरेच्या दिशेने मारलेला चेंडू नो चेंडूवरती मारलेला हा फटका. 4 धावा आणि 4 धाव संख्येवरती 13. पुन्हा एकदा ओमकार कुटरेगावचा स्टार म्हणजेच ओमकार अतिशय तुफानी फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. हा एक चांगला बलाढ्य खेळाडू पुन्हा एकदा बॅटच घेऊन आलाय. जय बजरंग बली तोर दुश्मन की नली अतिशय तुफानी फलंदाजी पाहायला मिळते. परत बक्षीस आहेत. दादा पुन्हा एकदा शिर्के दादा बक्षीस लावतायत. 4 चौकार आणि 400 बक्षीस मिळत. 400 हे बघा दादा तयारच आहेत. शिर्के दादा आपल्यासाठी बक्षिसांची वर्षाव करतात. मित्रांनो तुम्ही तुमचा खेळ दाखवा, दादा तुम्हाला नक्कीच पैसे दाखवतील.
निश्चितच नेताजी दादा या ठिकाणी हंगाम कोणताही असू द्या, पण आज आपण पाहतोय या कुचांब्याच्या ऐतिहासिक क्रीडांगणावरती दादांच्या माध्यमातून पाऊस पाडला जातोय. कारण सीझन कोणताही असू द्या, पण पैशांचा पाऊस पाडण्याची ताकद फक्त दादांकडून केली जाते. खरंच दादांचं या ठिकाणी कौतुक आहे. आणि मुलांना मध्ये एक उत्साह वाढवण्याच्या दृष्टीनं अशा प्रकारचा बक्षिसांचा वर्षाव त्यांच्या मार्फत केला जातोय. धन्यवाद. पुन्हा एकदा गोलंदाजी करण्यासाठी आलाय तो शंकर जागुष्ट. अतिशय तुफानी गोलंदाजी करतो. कुट्रे गावामध्ये अतिशय ज्याचं नाव लौकिक, कुट्रे काय अतिशय पंचक्रोशीमध्ये नाव लौकिक आहे तो शंकर जागुष्टे. आणि तेवढीच चांगली फलंदाजीमध्ये संघाचा संघ मालक विनय जगदाळे. अतिशय तुफानी फलंदाजी देखील पाहायला मिळेल. विनय जगदाळे देखील अतिशय चांगला असा हा एक चांगला एक स्टायलिस्ट फलंदाज आपल्याला इथे पाहायला मिळतो. तो ओहो काहीसा रस्ता विसरतो शंकर आणि शंकरचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा चांगला असा चौकार. मला वाटतं विनय जगदाळेला देखील लालच लागलेली पैशांची नक्कीच बक्षीस मिळणार. विनय जगदाळेला हा नाईट शार्कचा संघ मालक आहे तो विनय जगदाळे. पुन्हा एकदा हो शंकर जागुष्टेला चौकार मारणं सहजासहजी शक्य नसतं, ते विनय जगदाळे यांनी शक्य करून दाखवले. अतिशय तुफानी फलंदाजी करतोय एक विनय. आपल्या बॅट मधून धाव संख्या होते 38. ओ आणि बाद करतो शंकर. आपला जल्लोष व्यक्त करतो आणि एक विकेट मिळतो. शंकरला चौकार मारणे हे शक्य नव्हतं, तरी पण 3 चौकार मारलेले आहेत सलग. विनय जगदाळे इथे आपलं बक्षीस घेऊन जायचं. अतिशय चांगल्या चौकार मारले, 3 चौकार मारून गेले तो विनय जगदाळे. इकडे यायचंय. 5 चेंडू, शेवटचा चेंडू बाकी असताना शंकर जागुष्टे याचा ओके. कुणी बाहेरच्या प्लेयरनी जर अंपायरला कॉल करून आतमध्ये यायचं, डायरेक्ट आतमध्ये मैदानामध्ये यायचं नाही. ओहो नो चेंडू आणि किती धावा मिळत आहेत? नो +4 म्हणजे 5 धावा मिळत आहेत. विनय जगदाळेला बक्षीस मिळतोय आपल्या नाईट शार्कचा संघ मालक आणि दादाने अतिशय त्याचा गुणगौरव केलेला आहे बक्षीस देऊन. ओके पुन्हा एकदा सुनील दादा खैर अतिशय चांगला हा देखील फलंदाज आहे आपल्या नाईट शार्क या संघाकडून, खास मुंबई मधून शिमग्यासाठी. एक एकेपीएलची धाव संख्या सांगतो दादा. धाव संख्या 43 43. 12 चेंडू आणि 33 धावांची गरज असताना बघूया काय प्लॅनिंग करतो तो वाघ जाई माता होडेवाडी हा संघ. अतिशय चांगले असे गोलंदाज देखील आपल्याला पाहायला मिळतील. मला वाटतं आता बंटी होडे असेल गोलंदाजी करण्यासाठी. हा देखील अष्टपैलू प्लेयर आहे तो वाघजाई माता होडेवाडी या संघावर. तेवढं चांगलं असं गोलंदाजी करून गेलेला आहे तो शंकर जागुष्टे. आणि आता यष्टी रक्षकाची जबाबदारी सांभाळतोय तो शंकर. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी बंटी होडे आणि तो फलंदाजी करतो तो ओंकार. आणि तेवढं चांगलंच क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. तेवढी चलाकी नितेश शिर्के हा देखील ऑलराऊंडर प्लेयर आहे. पुढचा चेंडू बंटी होडे याचा. ओहो चांगला फटकार आवाज येत आहेत फटाक्यांच्या आणि चांगल्याशा 4 धावा मिळतात. दीपक धाडवे यांची उंची कमी पडते मला वाटतंय. धाव संख्येत भर होते, धाव संख्या होते 47. तेवढं चांगलं असं वातावरण बनलेलं आहे. पुन्हा एकदा 4 धावा आणि झाले. इथे घेऊया आपण. बघून दे ना. अरे पाय वरती आला. थांब दादा.
तेवढं चांगलं असं 51 झाले धावसंख्या. धाव संख्या होती ती. धाव संख्या 51, 51. 9 चेंडू आणि 25 धावांची गरज असताना बघूया काय करतो तो ओमकार खैर. तेवढं चांगली अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते ते बंटी होडे याच्याकडून. बघूया काय करतायत ते. अतिशय चांगलं असं क्षेत्ररक्षण सजवलेलं आहे ते. ओ हो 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 हो, शंकरचा आनंद व्यक्त करतो. मी बोललो आणि ते तू शक्य करून दाखवलंस. मी एसटीच्या मागे आलो आणि मी तू जादू करून दाखवली. आणि अतिशय चांगला असा यॉर्कर चेंडूवरती बाद झाला. तर ओमकार खैर याला काहीच न समजलेला चेंडू होता आणि बाद होतो ओमकार. आणि त्याची जागा घेण्यासाठी बघूया कोण येतो तो सुपरस्टार कबड्डीचा तो आता क्रिकेटमध्ये चेतन झगडे. एवढं चांगलं असं वातावरण निर्माण झालेलं आहे ते वाघजाई माता यांच्याकडून. जल्लोष व्यक्त करतायत, आनंद व्यक्त करतायत. बघूया पुढचा चेंडू. आठ चेंडू आणि 25 धावांची गरज असताना बघूया तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते वाघजाई माता वडेवाडी दोन्ही संघांचे चांगले असे. हा शंकरचा आवाज वाढतोय, शंकरची ताकद वाढते. आता आपल्याकडून सामना वळवला जातोय. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. राकेश जागुष्टे तुम्ही काय करताय? अपील पाहिजे जोरात राकेश जागुष्टे तुमची. हा दोन्ही जागुष्टे बंधू एकाच संघातून खेळत आहेत. दरवर्षी हे दोन्ही जागुष्टे बंधू एकाच संघामध्ये विकले जातात. राकेश जागुष्टे असू दे, शंकर जागुष्टे असू दे, ठरवून जातात. बोली पण मी नंतर सांगणार आहे या दोघांची. ओहो तेवढाच आणि तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते ते बंटी होडे. हा स्कोर सांगणार. 6 चेंडू आणि 25 धावांची गरज असताना बघूया काय करतो तो होडेवाडी हा संघ. आणि फलंदाजी करण्यासाठी आलेला आहे तो नाईट शार्क कडून सुनील दादा खैर आणि चेतन झगडे. 6 चेंडू आणि 25 धावांची गरज असताना आता ज्याच्याकडे संपूर्ण होडेवाडीचं लक्ष आहे आमचं सत्यवान भाऊ गोलंदाजीसाठी आले. गोलंदाजीसाठी आलेला आहे तो सत्यवान धाडवे. 1 मॅन शो. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय तो सत्यवान दादा धाडवे. आणि फलंदाजी करतोय तो सुनील दादा खैर. ओ हो शंकरची ताकद वाढते. मी तुम्हाला पहिलेच बोलवतो शंकरला एसटी मागे ठेवा. आता ताकद आता काय फक्त बाहेर जाऊन आवाज ऐका. आता फक्त बाहेर जाऊन आवाज ऐका. पुन्हा एकदा सत्यवान बोलला होता शंकर माझ्यात पाहिजे. शंकरला पण तेवढीच बोली लावला. ओ आणि बाद होतोय, मारतोय षटकार आणि बाद होतोय तो सुनील दादा खैर. आणि त्याची जागा घेण्यासाठी जातो तो श्री राजेश शिर्के. श्री राजेश शिर्के अतिशय चांगला असा हा देखील फलंदाज आहे जो चिपळूणमध्ये अतिशय चांगल्या अशा टुर्नामेंट खेळतो. आणि आज तो आपल्या कुचांबिगावर तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. बघूया काय करतो श्रीच्या बॅट मधून किती धावा मिळत आहेत. वैयक्तिक धाव संख्या मोजूया आपण श्रीच्या. हो चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण, चांगलीच बाजू, तेवढं चांगलं असं. ओ आणि हे दोघं भावाने अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण करून शेवटचा चेंडू आहे ना. शेवटचा चेंडू आणि जिंकण्यासाठी आता पण एकही धावा दिली नाही. 5 चेंडूमध्ये शेवटचा चेंडू जिंकण्यासाठी 25 धावांची गरज. मला वाटतं एकही धाव दिलेली नाही ती सत्यवान धाडवेने. बघूया काय करतोय ओमकार कदम आलाय आणि चेतन झगड्याने. हो माय गॉड 2 धावा जिंकण्यासाठी. आणि अतिशय हा जिंकलेला आहे संघ तो वाघजाई माता होडेवाडी. आणि आता विजय साजरा करणार 100%. कोण बोलू. विनय जगदाळे आणि
आपण राजेंद्र दादा शिर्के सुद्धा पाहतोय. मित्रांनो, आतापर्यंत पाहिला खेळ आवडला म्हणजे पैशाचा पाऊस निश्चित पडणार आणि तोच पाऊस आपण पुट्रे कुचांबे प्रीमियर लीग 2025 मध्ये दादांच्या माध्यमातून पाहतोय. काय जबरदस्त सामना आणि तेवढाच या ठिकाणी पैशांचा अर्थात बक्षिसांचा वर्षाव सुद्धा आदरणीय दादा शिर्के यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहतोय. डीजे तुम्ही तुमचा जरा आवाज दाखवा प्लीज. डीजे भैरवगड आणि दीप ज्योती यांनी बोलू नाही तर टॉच उडवण्यासाठी बोल. 1 मिनिट डीजे. डीजे थांबा जरा 1 मिनिट. प्रत्येक फोरला हा 100 रुपये. ओके. बोला कसं आपलं मागायचं काय ठरलं होतं कसं लावा लावून सेम टू भैरवगड आणि दीप ज्योती. आदरणीय दादा शिर्के यांच्याकडून आधीच बक्षीस जाहीर होत आहे. सलग 2 चौकार मारले तर 200 आणि सलग 4 चौकार मारले तर 400 रुपयाचं बक्षीस जाहीर होत आहे. मित्रांनो, आपण यायचं मैदानात हवाई फायर करायचं आणि बक्षिसांचा वर्षाव आपल्यावर दादांच्या माध्यमातून निश्चित केला जाणार आहे. चालू सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा किताब बंटी होडेला जातोय. बंटी होडे, आपल्याला विनंती असेल, स्वतः संघ मालक आहे, काळजीपूर्वक आपल्या संघाला एक योग्य दिशा देण्याचं काम केलं. बंटीला विनंती करतो आपण मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी समालोचन कक्षासमोर या. बंटी होडे काय जबरदस्त खेळा मित्रांनो. एकदा बंटीसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. मी राजेंद्रजी शिर्के यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण बंटीला हे गिफ्ट देऊन त्याचा विशेष सन्मान करूया. एक हाती विजय आपल्या बाजूने खेचून आणला तो बंटी होडे या सामन्याचा ठरतोय हिरो. पंच कोणाला सर वर्सेस दोन्ही कदम सर आपल्याला ह्या स्पर्धेदरम्यान खेळताना मिळतील. नाही रे, आम्ही आणलाय चिकटवायचे ना ते
आणि या पतसंस्थेचे जनरल मॅनेजर रवींद्रजी तेराडे साहेबांचा पण या ठिकाणी सन्मान होताना पाहिलं आजच्या या व्यासपीठावरून. घ्या. आता चालू असणारा सामना भैरवगड पॅन्थर्स वर्सेस दीप ज्योती कम्प्युटर्स. अतिशय चांगला असा हा देखील आपल्याला सामना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गोलंदाजी करतोय तो आपला भाऊजा म्हणजेच किरण पालशेतकर आणि फलंदाजीसाठी आहे तो शैलेश मोरे. ओहो तेवढं चांगलं असं प्रोत्साहित करतात आपल्या संघासाठी विकास सर. ओहो चांगला मनोबळ वाढवतायत आपल्या संघासाठी. किटली देखील या संघामधून पाहायला मिळतोय ज्याच्याकडे संपूर्ण सर्वांचं प्रेक्षकांचं लक्ष आहे. ओ आहो अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. तेवढीच चांगली अशी गोलंदाजी अष्टपैलू खेळाडू मिळालाय तो या दीप ज्योती कम्प्युटर्स या संघाकडे. त्याला काय बोल नको. इथे आवाज कमी ठेवा ना प्लीज. इथे आवाज कमी इथून इथे नको प्लीज तिकडे. प्रथमेश प्लीज तिकडेच घ्या ना. सामना चालू ठेवायचा. अतिशय चांगली अशी गोलंदाजी करतोय किरण पालशेतकर आणि शैलेश. हो तेवढंच चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. संघ मालक विकास सर यांच्याकडून आपल्या संघासाठी एक हिरा टिपून घेतलेला आहे तो आपल्या संघाकडे तो आणि या हो तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण तेवढंच चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते दीप ज्योती कम्प्युटर्स या संघाकडून. 5 चेंडू आणि एकही धाव दिलेला नाही. शैलेशला 0 देखील ओपन करून दिलेला नाही तो. शैलेश सारख्या ह्या फलंदाजाला शैलेश अतिशय चांगला असा फलंदाज आहे आपल्या संघासाठी. बघूया आणि 0-1 पहिलं षटक आणि एकही धाव न देता अतिशय चांगलं असं षटक लागले आणि आता स्वतः संघ मालक आपलं दुसरं षटक वैयक्तिक घेऊन येत आहेत ते विकास सर आणि फलंदाजीसाठी आहे तो मिहिर. मेडनवरला 100 रुपये दादा. आपले शिर्के दादा यांच्याकडून मेडन ओव्हर साठी 100 रुपयाचं पारितोषिक जाहीर झालेलं आहे आणि ते किरण पालशेतकर यांनी येत नंतर घेऊन जायचं. अतिशय चांगली अशी गोलंदाजी करत 100 + 100 देणार परत. अरे 200 देणार 100% तुम्हाला 100 रुपये पुन्हा देणार. अतिशय चांगली अशी गोलंदाजी पाहायला मिळते ते दीप ज्योती कम्प्युटर्स या संघाकडून. तेवढंच चांगला असा ताळमेळ तेवढंच चांगलं असं क्षेत्ररक्षण. फलंदाजीसाठी आलेला तो स्टायलिस्ट कुत्रे गावचा मंगेश लोध यांचा सुपुत्र शंकर शेठ यांचा मेवना मिहिर लोध ज्याच्याकडे अरे 100 आले. थँक्यू दादा. पुढचे गोलंदाजी करतोय तो अभि जाधव आपल्या संघाचा कर्णधार दीप ज्योती कम्प्युटर्स या संघाकडून आपल्या संघासाठी चांगली अशी गोलंदाजी करतोय. धाव संख्येत काही भर होत नाही. अतिशय चांगली अशी पंच देखील आपल्या इथे कामगिरी पार पडताना दिसतात ते सत्यवंत दादा धाडवे. ते सुरू एक लक्ष ठेवतात ते सत्यवंत दादा धाडवे आणि त्याचप्रमाणे रोशन अपंगे असेल नाना विचारे असेल. अभिचा पुढचा चेंडू अभि स्वतः कर्णधार आहे तो दीप ज्योती कम्प्युटर्स या संघाकडून आयकॉन प्लेअर आहे. हो तेवढं चांगलं असं एक चांगला असा संघ इथे समजला जातो तो दीप ज्योती विकास सरांचा. अतिशय चांगले असे हे सगळे खेळाडू या संघामध्ये खेळताना दिसतात. काहीसा न समजलेला चेंडू मिहिर याला आणि तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण करतो त्याचा बंधू मितेश लोध यष्टीच्या मागे. ओहो आणि बाद होतोय. भावच भावाला बाद करतोय आणि धाव संख्या 3. विकास सरांचा आनंद काहीसा अतिशय चमकलेला दिसतोय. दुसरे षटक चालू असताना धाव संख्या होते ती फक्त 3. फलंदाजीसाठी आलाय तो कदम सरांचा स्टार ज्याच्यावर भरपूर विश्वास असतो कदम सरांचा. आतापर्यंत झालेले 3 ऑक्शन मध्ये ज्याला चांगली बोली लावून विकत घेतलेला आहे तो बंटी अपंगे. बिग बॅशला देखील घेतला होता. DSC लीग साठी देखील घेतलेला आहे आणि KKPL साठी बंटी अपंगे याला चांगली अशी बोली लावून कदम सरांनी आपल्या संघामध्ये घेतलेला आहे. तोच हा बंटी अपंगे. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. धाव संख्या स्थिरावलेली. धाव संख्या फक्त
भैरवगड पॅन्थर्स या संघाची 3. दुसरे षटक चालू असताना संघाची धाव संख्या झाली 3. अतिशय चांगला असं इथे आलेल्या सर्व क्रीडा प्रेमींचं तसेच स्पर्धकांचं या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो पुढचा चेंडू, ओहो काहीसा न समजलेला चेंडू आहे तो. नो चेंडू. बघ रे. हा सर देतो ना. तुम्ही बक्षीस दिल्यावर देऊया आपण. हा तुम्ही बक्षीस देते हा तेव्हा सर बोलणार. अंपायर नो बॉल दिलाय काय? नो चेंडू घोषित केला. धाव संख्येत भर होते. धाव संख्या होते ते 4. ओहो आर पार. अतिशय चांगला असा फटका मारतोय तो आणि चौकार मिळतोय तो बंटी अपंग्याच्या बॅट मधून. गोलंदाजी करतोय तो अभिषेक जाधव. वाईट चेंडू. धाव संख्येत भर होते. अवांतर धाव संख्येत भर. चांगला बघूया आपल्या बंटीला आता संघाची धाव संख्या वाढायची तर मला तर बंटीला धावा जमाव्या लागतील. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते अभि जाधव याच्याकडून. धाव संख्या फक्त स्थिरावलेली 9 धाव संख्या झाली ती आतापर्यंत. बघूया काय करतोय. ओ आणि 4 धावा मिळत आहेत. धाव संख्या वाढते. धाव संख्या जाते. पंच ओके. आज चेंडू सांगा तुम्ही नो आहे की काय तो नो. धाव संख्या वाढते. धाव संख्या होते ती 14. भैरवगड पॅन्थर्स या संघाची धाव संख्या होते ती 14. तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मित्रांनो अप्रतिम सामना या ठिकाणी संपन्न होताना पण दादा शिर्के बेहद खुशी दिसतात. मित्रांनो या कुट्रे कुचांबे लीग मध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं पैशाचा पाऊस पाडायचा आपल्या तरुण मुलांसाठी एक चांगलं प्रोत्साहन देण्याचं ज्यांनी काम केलंय त्या दादा शिर्केंचं मी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांचे बंधू आदरणीय राजेशजी शिर्के साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. दोन्ही उद्योजकांचं मी मनपूर्वक स्वागत करत असताना धाव संख्या येते आतापर्यंत 14. कमीत कमी धावांवरती या ठिकाणी बांधून ठेवलंय. जर आदरणीय राजेशजी शिर्के साहेबांकडून असं बक्षीस येत आहे जो कोणी गोलंदाज आपल्या गोलंदाजीमधून एखाद्या प्लेअरला बाद करेल त्रिफळा उद्ध्वस्त करेल त्याच्यासाठी 100 रुपये आणि दादांकडून पाठोपाठ 2 फोर लगातार 2 चौकार जो कोणी लावेल त्याच्यासाठी 200 आणि लगातार 4 चौके मारणाऱ्या 400 असं जबरदस्त बक्षीस जाहीर होत आहे. आता मात्र जबरदस्त गोलंदाजी करताना शैलेश 25 मध्ये आपण पाहतोय एक ऐतिहासिक क्रीडांगण कुचांबेचं क्रीडांगण. या क्रीडांगणावर पुन्हा एकदा शैलेशच्या माध्यमातून एक अप्रतिम फटका. आता मात्र ढिलाई दाखवली जाते. क्षेत्ररक्षणामध्ये थोडीशी नरमाई वाटते. स्वतः विकास कदम या ठिकाणी चेंडू फेकण्यासाठी सज्ज. शैलेश पुन्हा एकदा तेवढ्याच ताकदीचा प्रहार पण आता मात्र क्षेत्ररक्षण सुरेख आहे. अपील मात्र जोरदार केले जाते. काय घडतंय पाहूया. नाट्यमय परिस्थिती निर्माण होते. सारे क्षेत्ररक्षक या ठिकाणी उत्साही होताना अंपायर आहे फक्त. अंपायर या फक्त एका ओनली अंपायर. काय तुम्ही काय बघणार. आणि अशा प्रकारे अपील केलं होतं आणि ते सक्सेस होताना आपण पाहतोय. निश्चितच एक उत्तम दर्जाचा हा मात्र मोहरा मैदानाच्या बाहेर जाणार आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय. शैलेशच्या पाठीमागे येतात ते या ठिकाणी कदम सर. मित्रांनो या ठिकाणी अतिशय जबरदस्त उत्साहवर्धक वातावरणामध्ये ही स्पर्धा चालू असताना
आपण या ठिकाणी दादा शिर्के यांच्या माध्यमातून बक्षिसांचा वर्षाव असं म्हटलं जातं, शिजलेलं अन्न चकण आणि आनंदाचा क्षण कधी वाया घालवायचा नाही, इतका दर्जेदार सामना उभय संघामध्ये या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहतोय. कदम सरांचा तगडा शॉट, या शॉट वर लिहिलं गेलं होतं चौकार आणि पारीला दिला जातोय आकार. एक मजबूत असा बॅटचा स्पर्श चेंडूला. धावसंख्या होती ती 22. काय लकब आहे, काय प्रभाव पडलाय या ठिकाणी. मात्र बॅट मधून आकर्षक फटका. पुन्हा एकदा विकास कदम. हो हो हो, क्षेत्ररक्षक जवळ आला, याचा अर्थ चेंडू अडवला जाणार. आणि आता मात्र तिसरं षटक समाप्तीनंतर धावसंख्या ती 22. किती अप्रतिम क्षेत्ररक्षण झालं, किती अफलातून फिल्डिंगचा नमुना आपण या ठिकाणी दीप ज्योती कम्प्युटर्स या संघामार्फत पाहिलेलं आहे. कारण कमीत कमी धावांवरती या संघाला रोखायचं आणि आपण आपलं वर्चस्व दाखवण्याची तयारी. आणि आता मात्र बंटी अपांगेच्या माध्यमातून चांगली बॅटिंग होते का पाहायचं. दादांनी बक्षीस लावले. सलग 2 चौकार मारले तर 200, सलग 4 चौकार मारले तर 400. आणि आदरणीय राजेश शिर्के उद्योजक यांनी लावलाय त्रिफळा उद्ध्वस्त केला तर 100 रुपये. काय समीकरण आहे मित्रांनो, जोरदार फटका मारायचा आहे. अफलातून फिल्डिंग आतापर्यंत झालेल्या सामन्यामध्ये आपण या संघाकडून नयनरम्य फिल्डिंग, अतिशय रोमहर्षक सामन्यामध्ये आपल्या बाजूने परिसराचा स्पर्श असणारा हा संघ या ठिकाणी वाटतोय. ओ हो हो, अपील जोरदार केलं जातंय. अपिलामध्ये ताकद आहे, अपीलमध्ये ताकद आहे. निश्चितच या ठिकाणी बंटीला मात्र तंबूचा रस्ता धरावा लागतोय. बाद होतोय तो एक उत्कृष्ट फलंदाज आणि आता मात्र नवीन फलंदाज येतोय. वैभव. आता मात्र चौक्या मागे 100 रुपये लावले जात आहेत. दादांचं कौतुक करावं तितकं कमीच आहे मित्रांनो, कारण अशा प्रकारच्या खेळाडूंचा उत्साह वाढवण्यासाठी बक्षिसांचा पाऊस पडला जातोय. वातावरण कसं बघायला असू द्या, ढगाळ असू द्या, काही असू द्या, फक्त पैशाचा पाऊस. वाव, काय जबरदस्त या ठिकाणी फटका होता. एक फटका चौकार गेला तरी सुद्धा 100 रुपये. बॅट आणि चेंडूचं कनेक्शन चांगलं झालं पाहिजे. बघूया पुन्हा एकदा लोचच्या माध्यमातून. काय सुंदर क्षेत्ररक्षण आहे. या वेळेला पुन्हा एकदा अपील केलं जातंय. नो चेंडू घोषित केले. काय रे या ठिकाणी चौथा आणि निर्णायक षटक चालू आहे. अंतिम षटक लोचच्या माध्यमातून. आणि आता मात्र नवीन फलंदाज या ठिकाणी येतोय. पॉवरफुल हिटिंग करायचे पाहायचं तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. नित्यादादाचा किटली ज्याला संबोधला जातो तो क्षेत्ररक्षक. वाव, काय तेकडं क्षेत्ररक्षण करतोय मित्रांनो. अप्रतिम उड्डाण करून आपल्या हातातला चेंडू तेवढ्याच ताकदीने फेकला जातोय. या खऱ्या अर्थानं पुढे येऊन चेंडू मारायचंय, जोरदार फटका मारायचंय. पण या चेंडूवरती मात्र पुन्हा एकदा यष्टीचित होतोय. स्टंपिंग केलं जाते. आणि आता मात्र धावसंख्या आहे यश जाधव, नवीन फलंदाज. त्याला चेंडू काहीसा समजत नाहीये, चेंडू बॅटचं कनेक्शन नाहीये आणि चेंडू सरळ यष्टीरक्षक विकास कदम यांच्या हातामध्ये जातोय. बाद होतो तो यश कदम. किरण पालसेतकर, आपणाला विनंती असेल, दादानी लावलेला 100 रुपयाचा बक्षिसाचा मानकरी ठरतोय. स्कोर किती झाला शेवट? जिंकण्यासाठी 25 धावांची गरज आहे. केवळ 24 धावा धाव पालकाला लावल्या. आणि किरणला विनंती असेल आपण आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचंय. दादानी हेरला, दादानी निश्चितच ज्याच्यामध्ये पाहिला एक चमत्कारी खेळ आणि त्याबद्दल किरणला या ठिकाणी 100 रुपयाचं बक्षीस दिलं जात आहे. काय बघायला कम दादांची, निश्चितच हा फोटो व्हायला पाहिजे. दादा उत्साही दिसत आहेत. निश्चितच या ठिकाणी आपण पाहतो दादांच्या माध्यमातून 100 रुपयाचं बक्षीस. मित्रांनो, या 100 रुपयापेक्षा या खेळाडूला प्रभावित केलंय. हो हो हो, 200 रुपये. जरा टाळ्या होऊ द्या. तेवढा चांगला फोटो सेशन.
नाद करायचं नाही. जोपर्यंत दादाना तोपर्यंत मात्र या ठिकाणी वादा आहे आपल्याला पैशाचा, यात शंका नाहीये. आजचं लीग खऱ्या अर्थानं गाजवलं जाणार दादांच्या माध्यमातून, कारण दादा या ठिकाणी आपलं पाऊल लावल्यानंतर या सामन्यामध्ये अधिक रंगत आलेली आहे. सर्व खेळाडूंना सूचना असेल, चांगला खेळ करा आणि पैशांचा पाऊस आपल्या दिशेने उडवून घ्या, कारण सीझन वरती डोक्यावरती काय आहे हे पाहण्यापेक्षा आपण ढगाळ असू द्या किंवा कसंही वातावरण असू द्या, पण कोणत्याही वातावरणामध्ये खऱ्या अर्थानं एक चांगला उत्साह निर्माण करण्याची ताकद आहे ती दादांच्या माध्यमातून. जिंकण्यासाठी केवळ 25 धावांची गरज. बॅट्समन अभि जाधव आणि किरण पालशेतकर आणि गोलंदाज सागर जगदाळे. या ठिकाणी आपण सलामीची जोडी पाहतोय, अभि जाधव आणि किरण पालशेतकर. अभि जाधव आणि किरण पालशेतकर. अभि जाधव स्ट्राईक साठी आहे, नॉन स्ट्राईकर आहे तो या वेळेला किरण पालशेतकर. आणि कदम सरांकडून या ठिकाणी क्षेत्ररक्षण फैलावलं जाते, बहरलं जाते, अर्थात क्षेत्ररक्षण एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी फैलावलं जाते कदम सरांकडून. खऱ्या अर्थानं गरज आहे, कमीत कमी धावा दिल्यानंतर आपण या धावांचा बचाव कशा प्रकारे करू शकतो. आणि पहिलं षटक या ठिकाणी घेऊन येणार आहे तो कदम सरांच्या कोण सागर जगदाळे. सागराला उधाण येणं गरजेचं आहे, सागरानं एक चांगल्या प्रकारचं षटक फेकणं गरजेचं. काय स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये चेंडू अडवतो मित्रांनो, अप्रतिम पद्धतीचा चेंडू या ठिकाणी सफाईपूर्वक अडवला जातोय. जर त्रिफळा उद्ध्वस्त झाला तर आदरणीय राजेजी शिर्के साहेबांकडून, उद्योजक यांच्याकडून 100 रुपये, सलग 2 चौकार गेले तर आदरणीय दादांकडून 200 रुपये, सलग 4 चौकार गेले तर 400 रुपये. याच्यापेक्षा चांगला बक्षिसांचा वर्षाव कोण करू शकतो मित्रांनो. हो हो हो, जबरदस्त चौकार, एक चौकार तर निश्चित मारला जातोय. काय जबरदस्त बॅटिंग होते, कारण समोर 25 धावांचं लक्ष आणि कमीत कमी लक्ष असताना सुद्धा पॉवरफुल हिटिंग, पॉवरफुल बॅटिंग केली जाते ती. हो, आता मात्र सुरेख चेंडू होता, अमोल जगदाळेच्या माध्यमातून हा चेंडू अडवला जातोय, अन्यथा 2 धावा पुन्हा एकदा मिळू शकल्या असत्या. भैरवगड पॅन्थर्स थोडासा दबावातला संघ आहे, पण दबावामध्ये प्रभाव पडतो ना तोच खरा मोठा खेळाडू असतो आणि तशा प्रकारचा प्रभाव पाडण्याची गरज सध्या तरी भैरवगड पॅन्थर्स या संघाकडे आहे. नुकतीच कुट्रे गावीची स्पर्धा संपन्न झाली, यामध्ये भैरवगड पॅन्थर्स हा उपविजेता संघ होता, पण चेंडू या वेळेला मात्र थोडासा चकवतोय तो क्षेत्ररक्षकाला. उदय धराडे, शिवभाऊचे दुकान फाड्याचे सतीश धराडे आणि श्यामराजे मंचवाडे. या ठिकाणी आपल्या कुचंब गावचे तंटामुक्त समिती अध्यक्ष आदरणीय उदयजी तेराडे, आपणाला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचे. सन्माननीय उदयजी तेराडे, तंटामुक्त समिती अध्यक्ष कुचंबे, आपणाला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचे. त्याचबरोबर शिवभाऊ कुचांबे ब्रँच मॅनेजर आदरणीय सतीजी तेराडे, आपणाला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचे. आपल्या गावामध्ये अशा प्रकारची एक भव्य दिव्य स्पर्धा आदरणीय श्यामदादा काजवे, आपणाला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचे. आपण या सर्व गुणवान व्यक्तिमत्वांचा सन्मान या ठिकाणी आजच्या व्यासपीठावरून संपन्न करतोय. आपल्या गावामध्ये अशा प्रकारच्या विद्युत रोषणाईमध्ये खेळवली गेलेली सर्वात मोठी स्पर्धा, ज्या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय कुट्रे, कुचांबे, तळवडे अशी गावं समाविष्ट आहेत आणि गुणवान खेळाडूंचा खेळ पाहण्यासाठी विविध क्रीडा रसिक खास या सामन्याचा आनंद लुटताना आपण पाहतोय. दरम्यान एक उत्कृष्ट चेंडू, काय जबरदस्त फेक आहे. आणि आता मात्र या चेंडूवरती किती धावा मिळत आहे? 2 धावा. संघाची धावसंख्या होती आहे 7. केवळ 25 धावांचं लक्ष्य पार करण्यासाठी 7 धावा धावफलकावर लावण्यात यश मिळते. याचा अर्थ जशास तसं चोख प्रत्युत्तर दिलं जातं. एक चांगला ठोसा मारण्यामध्ये
तरबेज असणारा संघ आहे तो भैरवगड पॅन्थर्स. याआधी आपण पाहिलेलं आहे भैरवगड पॅन्थर्सनं ओपन मध्ये आपलं कौशल्य दाखवलेलं आहे. उपविजेता पदक आपल्या बाजूनं कुट्रे गावी जी स्पर्धा झाली, जे क्रीडांगण जिंकण्याची हिंमत दाखवली, जिथं TCC कुचांबे या संघानं सर्वस्व पणाला लावलं आणि विजेतेपद जेतेपद आपल्या बाजूनं पटकावलं होतं. हो, या वेळेला मात्र सुंदर फटका आहे, चांगलं क्षेत्ररक्षण आहे, रनआउटची संधी आहे, पण मिहीरच्या माध्यमातून चेंडू मात्र अडवला जात नाहीये आणि एक धाव पुन्हा एकदा मिळते. धावसंख्या होतीये 8. मीर आपल्या षटकातील पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. जोरदार फटका मारायचा आहे, जोरदार फटका मारायचा. मिहीर मात्र स्वतः पुढे सरसवत हा चेंडू अडवतोय, धाव मात्र मिळत नाहीये. दुसरं षटक चालू असताना धावसंख्या आहे ती 8. एक ना 2 धावा. दरम्यान षटक संपते. 2 काही 1 संपले, एकच 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती 10. चांगले खेळले पण गोलंदाजीसाठी येतोय तो बंटी अपांगे आणि महत्वपूर्ण सल्ला मसलत आदरणीय कदम सरांच्या मार्फत बंटीला दिले जातात, कारण या षटकामध्ये आपण कमीत कमी धाबा देणं गरजेचं आहे. आता मात्र दीपज्योती कम्प्युटर संघावर थोडासा दबाव म्हटलं तर वावगं ठरणार नाही, पण या षटकावर या सामन्याचं समीकरण, या सामन्याचं गणित अवलंबून राहणार. याचा अर्थ बंटी कशा प्रकारे गोलंदाजी करतो. हो, पहिल्या फटक्यापासून दाखवून दिले की आपण याला म्हणतात आशेचा किरण दाखवणारा किरण पालसेकर, कारण आधीच दादांचं 100 रुपयाचं बक्षीस घेऊन उत्साही झालेलं आहे. प्रभावित झालेला किरण मात्र लगातार चौकारांची आतषबाजी करतो, छडी उभी करतो, कारण या ठिकाणी किरणच्या माध्यमातून लगातार पद्धतीनं धावांचा पाऊस पडला जातोय. द्या ना इकडे. एक जबरदस्त फलंदाज ज्याच्या माध्यमातून आपण पाहतोय बॅट मधनं धावांचा पाऊस निघतोय. अतिशय तुफान फटकेबाजी, विस्फोटक पारी खेळण्याची तयारी. आणि आता मात्र पुन्हा एकदा एक चांगल्या प्रकारचा हा चेंडू वाटला होता, पण याच्यावर मात्र 9 चेंडू घोषित केलाय. अवांतर धाव वाढणार आहे, थोडासा दबाव वाढला जातो, कारण धावांचा बचाव करणं गरजेचं आहे. विचार मंथन केलं जातंय. यानंतरचा सामना TCC कुचांबे सह्याद्री बॉईज. आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी कृपया तयार राहायचंय. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल. एक महत्वपूर्ण तिसऱ्या पर्वामधला कुट्रे कुचांबे प्रीमियर लीग KKPL लीग या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहतोय. तुम्ही आम्ही ठरतोय सुवर्ण क्षणाचे मानकरी, कारण अशा प्रकारचा मान सन्मान एक महत्वपूर्ण स्पर्धा आपल्या कुचांबे गावामध्ये संपन्न होते, ज्या स्पर्धेमध्ये कुट्रे कुचांबे कुट्रे तळवडे विविध गावातील गुणवान खेळाडू या स्पर्धेदरम्यान आपण खेळताना पाहतोय. आणि विशेष मान्यवरांच्या शुभास्ते या स्पर्धेचा शुभारंभ झाला आणि खऱ्या अर्थाने एक चांगल्या दर्दी क्रीडा रसिकांची चांगलीच गर्दी आपण या स्पर्धेदरम्यान पाहतोय. त्या सर्व दर्दी क्रीडा रसिकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. टॉससाठी यायचं यंग या ठिकाणी सह्याद्री बॉईज कर्णधार स्वतः जयेश लाड जो स्वतः संघमालक आहे, आणि TCC कुचांबे संघाचा संघमालक आदरणीय परेश दादा टाकळे. या दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेकीचा कौल करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहेत. विनंती असेल आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी आदरणीय दादांना विनंती करतो. यानंतरचा सामना एक मोठा सामना होणार आहे, जो सह्याद्री बॉईज वर्सेस TCC कुचांबे या दोन्ही संघादरम्यान होणार आहे. यांना आम्ही एकराने यांना वाढवायचा आणि आताचे 2 म्हणजे किती 3. हा काय रे हा. या ठिकाणी नाणेफेकीचा कौल दादांचे शुभ असते. दादा शिर्के उद्योजक आपल्या राजीवले गावचे सुपुत्र, ज्यांच्या शुभ असते नाणेफेकीचा कौल उडवला जातोय. काय घडतो चमत्कार बघूया. दादा मधून शिक्का उडवला जातोय. उडवण्याचा प्रकार सुद्धा वेगळा आहे. बघा काय जबरदस्त
कोणाच्या बाजूने हा शिक्का चुकतोय आणि मला वाटतं TCC कुचांबे या संघानं नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे. काय आलं? ए सत्यवान नो. एक मिनिट खेळ थांबवायचा जरा पंच विनंती असेल. धावसंख्या होती ती 19. तिसरं षटक आहे ना. तिसरं षटक चालू असताना वाईट चेंडू घोषित केलंय. धावसंख्या होते ती 20. 24 धावांचा पाठलाग करताना 25 धावा धावपलका लावायची आहेत आणि आता मात्र एक सणसणीत खणखणीत चौकार आणि या चौकाराने शिपारीला किरण पालसदकर कडून जबरदस्त प्रहार आपण पाहिला मित्रांनो. आणि आता मात्र जिंकण्यासाठी एका धावेची गरज. हो जोरदार फटका मारतोय किरण, खरा उतरतोय आणि या वेळेला मात्र दीपज्योती कम्प्युटर्स या संघाला एक हाती विजय संपादन करण्यामध्ये ज्याचा सिंहाचा वाटा आहे मित्रांनो. अप्रतिम झालेल्या या सामन्यामध्ये दीपज्योती कम्प्युटर्स हा संघ मात्र विजय खेचून आणतोय. विजय संघाचं अभिनंदन, त्याचबरोबर पराजित संघाचं सुद्धा अभिनंदन. आभार, धन्यवाद. काय 2 मारले पाठवून मारले का 2 मारले नाही मारले.
प्रणीतच्या माध्यमातून असणार आहे. बघूया अप्रतिम पद्धतीचा चेंडू आणि तेवढा फटका आणि या वेळेला मात्र धाव घेण्यापासून वंचित केलं जात आहे. काय क्षेत्ररक्षण केलं मित्रांनो. TCC कुचांबेच्या माध्यमातून आर्यनला मानलं पाहिजे. आर पारची जेव्हा लढाई असते ना तेव्हा आर्यन मात्र आडवा असतो विरुद्ध संघाला आणि तोच प्रत्यय येतोय. पुन्हा एकदा आर्यन हो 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 काय जबरदस्त फटका अडवला जातोय. रनआउटची संधी आणि या ठिकाणी मात्र पडझड होतीये. बाद होतोय तो मोठा मोहरा. आर्यनला मित्रांनो मानलं पाहिजे कारण याच आर्यननं कुट्रेसारख्या बिग बॅश स्पर्धेमध्ये उत्कृष्ट खेळाडू म्हणून किताब पटकावला होता. तोच आर्यन कमालीची कामगिरी करतोय. एक कमाल धमाल परफॉर्मन्स सादर करतोय आणि आता मात्र विनायक ज्यानं पहिल्या सामन्यामध्ये अफलातून तुफानी फटकेबाजी केली होती. विस्फोटक खेळीनं पारीला आकार दिला होता. खेळाला लागतोय आणि या वेळेला प्रणीत पुन्हा या वेळेला मात्र प्रणीतच्या या चेंडूवरती जोरदार हल्ला चढवला जातो. चेंडू जातो सीमा पार. पंचांचा इशारा होतो. पहिलं षटक समाप्त होतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या होते 36. एक सुंदर खेळ पहा कारण या ठिकाणी मात्र एक जबरदस्त नवीन गोलंदाज येतो तो आर्यन ज्याच्या गोलंदाजीवरती निश्चितच भरोसा आहे. आर्यन टाकळे एक असं नाव मित्रांनो या क्रिकेटच्या पटलावर सुवर्ण अक्षरामध्ये नाव नेहमीच कोरण्यासाठी तयार असो. खरं म्हटलं तर ओरामचा हा पादशा एक चांगला खेळाडू आहे ज्याच्याकडून एक सुंदर गोलंदाजी नेहमीच होत असते. पण आज या क्रीडांगणावर TCC कुचांबे या संघासाठी धावून येतो का पाहायचे. कमीत कमी धावा देऊन धावांवर अंकुश मिळवण्याची गरज आहे. मोहितेची जागा हलवली जाते. नितेश मोहिते याला मात्र या ठिकाणी धावांचा बचाव करण्यासाठी ज्याचा वापर केला जातोय. हो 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 आर्यनला मानलं पाहिजे मित्रांनो. आव्हान केवढंही मोठं असू द्या ज्या आव्हानाला खऱ्या अर्थानं खरा उतरतो आर पारच्या लढाईमध्ये जो सर्वस्व पणाला लावतो असा आर्यन टाकळे. नाद करायचा नाही. नाद खुळा आणि गणपतीपुळा काय जबरदस्त या ठिकाणी त्रिफळा उद्ध्वस्त केलाय. उद्योजक राजेशजी शिर्के साहेबांकडून 100 रुपयाचा बक्षीस जाहीर होतं. धन्यवाद दादा. आता मात्र नवीन फलंदाज राकेश जयेश लाडच्या टीमचा एक उत्कृष्ट गोलंदाज. काय फटका मारलाय मित्रांनो. पण या फटक्यावर पुन्हा एकदा चांगली फिल्डिंग होतीये. जबरदस्त फिल्डिंगचा नजराना पेश करताना मानलं पाहिजे या ठिकाणी प्रणीतच्या माध्यमातून काय चेंडू हवेमध्ये सुपरमॅन चांगल्या प्रकारचा चेंडू अडवला जातोय आणि निश्चितच आर्यनला साथ मिळते. आता मात्र पुन्हा एकदा सुपरमॅन तयार होतो. या ठिकाणी रनआउटची संधी होती मित्रांनो. नितेश मात्र डोक्याला हात लावतोय. नितेश डोक्याला हात लावतोय. नितेशनं जाणलं पाहिजे मित्रांनो TCC कुचांबे संघामध्ये नितेशची वर्णी लागली. चांगल्या प्रकारची या ठिकाणी फिल्डिंग नितीशच्या माध्यमातून आपण पाहतोय. पुन्हा एकदा आर्यनला मानलं पाहिजे आर पारच्या लढाईमध्ये आपलं कौशल्य दाखवताना. आता मात्र तगडी फाईट तगडा शॉट आणि तेवढा जबरदस्त चौकार. धाव संख्या होती ती 11. विनायक असा एक फलंदाज आहे ज्याच्या माध्यमातून आपण एक जबरदस्त पॉवरफुल हिटिंग बॅटिंग पाहत असतो. तोच विनायक. दुसरं षटक चालू आहे त्या आर्यन टाकळीच्या माध्यमातून. सह्याद्री बॉईज मला वाटतं जयेश लाड धावबाद झाल्यानंतर या संघावरती थोडं पडझडीचं वातावरण आले. चांगल्या धावांचा डोंगर उभारू शकत नाही आणि या वेळेला मात्र जबरदस्त फटका स्ट्रेट ड्राईव्ह मारलेला. आर्यनला चेंडू नीटचा समजत नाहीये. चेंडू जातो सीमा पार. 4 धावांची संघाची धावसंख्या होती आहे ती 15. पुन्हा एकदा आर्यन टाकळे आपल्या वैयक्तिक ओढ्यातील पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. आर्यन खरं म्हटलं तर सामना खेळवला जातो एक उत्कृष्ट. या वेळेला आर्यनचा चेंडू जबरदस्त होता जो विनायकला नीटचा समजला नाहीये. चेंडू जातोय मैदानाच्या बाहेर आणि षटक संपल्याची खूण येते. याचा अर्थ बळी मिळतोय तो TCC कुचांबे संघाला. धावसंख्या ती केवळ किती
किती झाले? धावसंख्या ती 15, 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. आणि नवीन फलंदाज येतो तो सिद्धार्थ, गोलंदाज येतो तो सिद्धार्थ. राकेश सामना करण्यासाठी सज्ज होतोय. सिद्धार्थ अप्रतिम गोलंदाजी करतोय. राकेश सारख्या खेळाडूला या ठिकाणी बांधून ठेवण्याचं काम केलं जातं, चकटण्याचं काम केलं जातं. फटका मारला जातोय, पण या फटक्यावरती मात्र चौकार लिहिला जातोय. अप्रतिम फटका. धावसंख्या होते ती 19. पुन्हा एकदा सिद्धार्थला या ठिकाणी गोलंदाजी दिली जाते. बघूया काय घडतं. पुन्हा एकदा सुंदर मारलेला फटका. आता मात्र लगातार 2 चौके धाडण्यात यश मिळतंय. बॅक टू बॅक चौके आपण या ठिकाणी पाहतोय राकेशच्या माध्यमातून. काय फटकेबाजी होते मित्रांनो. एक चांगलं क्षेत्ररक्षण भेदून चिरून टाकलेले, कारण या ठिकाणी लागोपाठ राकेशनं 2 फटके मात्र सुरेख टिपलेले. पुन्हा एकदा सिद्धार्थ वैयक्तिक कोट्यामध्ये पुढील चेंडू. या वेळेला मात्र परेशच्या माध्यमातून चेंडू अडवला जातोय, पण चेंडू मात्र अवांतर असल्याची खूण दादूकडून आम्हाला मिळते. राकेश या वेळेला सुरेख चेंडू अडवायचा आहे. खराब क्षेत्ररक्षण आहे. 3 फिल्डर मात्र थोडस कमी पडताना, कारण चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. कोणी काय केले? 3 चौकार मारले तर मारले. सलग 3 चौकार राकेशच्या माध्यमातून आपण पाहिले मित्रांनो. पण या वेळेला मात्र वाईट चेंडू पुन्हा एकदा घोषित केला जातोय. राकेश पुन्हा एकदा जबरदस्त डॅश केलं जात आहे. या वेळेला मात्र निश्चितच एक चांगल्या फटक्यावरती 4 म्हणजे किती होतात? 4 चौकार धावसंख्या होतीये. 4 चौकारचे किती आहे? 33, 33, किती? 33 धावसंख्या. दादा संपू द्या, फक्त संपू द्या. आता नाही येणार तो. संपेल. नाही हा मॅच संपू द्या. मॅच संपू द्या. दादा तयार आहेत, कारण याआधी मला वाटतं राकेशनं कारनामा करून दाखवलाय. पण मित्रांनो हा सामना संपन्न होत असताना आपण पाहतोय परेश दादा टाकळे याच्या टीम मध्ये निश्चितच नितेश मोहितेंची बोली लागलेली आहे. नितेश मोहिते या संघामध्ये दाखल नसताना सुद्धा वडे मटण खाऊन गेलेला प्लेयर आहे. आता त्याला शपथ आहे दादा जिंकून दाखवायचं नित्या, नाहीतर बाजारपेठेत तुझ्या नावाची चर्चा बावा. आता मात्र परेश दादाच्या माध्यमातून एक चांगला चेंडू होता, पण क्षेत्ररक्षण गचाळ होतोय, खराब होतोय. कुट्रेच्या सगळ्या बाजारपेठेमध्ये नित्या दादाची चर्चा होणार. खातोय एका ठिकाणी, हरतोय एका ठिकाणी. मुला असं करायचं नाही बाबा, तुझ्याच भाषेत तुला डोला. हो हो हो, अशा प्रकारचा जबरदस्त फटका मारायचा आहे. पण मित्रांनो या फटक्यावरती नियंत्रण नाहीये. याला म्हटलं पाहिजे कॅप्टन कूल. मित्रांनो कशा प्रकारचा चेंडू फेकायचा. हो हो हो, आता मात्र क्षेत्ररक्षण भन्नाट होताना आपण पाहतोय. बॅट चेंडूचा संपर्क तगडा होता, पण तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण आपण या ठिकाणी TCC कुचांबे संघाचं पाहिलं. म्हणून म्हणतो कॅप्टन असा होतो परेश दादा टाकळे सारखा शांत माइंडसेट जबरदस्त, ज्याच्या जोरावरती आपण कित्येक सामने जिंकताना पाहिलंय. हो हो हो, काय चेंडू अडवलाय. हो हो, काय बॅट केलंय. आणि या ठिकाणी मात्र जबरदस्त विकेट. मोठा मोहरा गारद होतोय. बडी मछली फसली जाते या ठिकाणी. TCC कुचांबे संघाचा जल्लोष वाढला जातोय आणि नवीन जागा घेण्यासाठी येतोय तो सह्याद्रीचा वाघ, ज्याला संबोधलं जातं. मित्रांनो कबड्डीमध्ये डुअरडायचा बादशाह आणि क्रिकेटमध्ये तगडं आव्हान उभं करायचं असेल तर प्रवीण म्हणजे पप्या कदम दी ऑल, ज्याला संबोधलं जातं. एक अभेद्य भिंत. वा वा वा, काय चेंडू मारायचा आहे. ओ एक्सप्रेस धडकली जाते. पुन्हा एकदा या ठिकाणी मात्र गडी बाद होण्याचा सिलसिला जारी आहे आणि निश्चितच धावसंख्या आहे ती 38. निश्चितच 1-1 पडझड झाल्यानंतर या ठिकाणी अतिशय खराब अवस्था होऊ लागलेली आहे. ती सह्याद्री
बॉईज या संघाची टाळ्यांचा जल्लोष, एक क्षेत्ररक्षणातली चपळता, एक चांगल्या प्रकारची चपळता आपण पाहतोय. दरम्यान पुढे सरसाव चेंडू मारलेला आहे, चेंडू मात्र या ठिकाणी चांगला अडवला जातोय आणि पुन्हा एकदा केवळ एकच धाव दिली जाते. निर्णायक षटकामध्ये आपण पाहतोय षटक संपतोय, धाव संख्या ती जिंकण्यासाठी 40-39 धावा धाव बलकावं लागलेले आहेत. या ठिकाणी विनंती असेल, कोणी मारले होते ते राकेश, आपणाला विनंती असेल, आपण दादांच्या पैशाचे दावेदार होत आहे, बक्षिसाचे दावेदार होत आहे. राकेशला विनंती असेल आपण आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी या. दादानी बेहद खुश होऊन, काय राकेश गोलंदाजी पण उत्तम करतो आणि फलंदाजी सुद्धा उत्तम करतो. दादाला विनंती असेल, सलग 3 चौकार मारले होते, आपण खुश होऊन बक्षीस द्यायचंय. 4 चौकार लगावले, 400 रुपयाचा दावेदार होतोय. दादा शिर्के यांच्या शुभ हस्ते नाद करायचा ना मित्रांनो. KKPL स्पर्धेला एका उत्तुंग शिखरावर नेण्याचं काम केलं जातंय. जबरदस्त स्पर्धा आपण संपन्न होताना पाहतोय. विकेट घेतलं बघा आणि ज्यानं त्रिफळा उद्ध्वस्त केला होता तर त्यांचं नाव काय होतं दादा? बोल्ड केला होता तो बोल्ड आर्यन ना, आर्यन टाकळेला विनंती असेल, आपण आदरणीय उद्योजक राजेशजी शिर्के साहेबांच्या शुभ हस्ते आपण 100 रुपयाचं बक्षीस स्वीकारण्यासाठी या. दादा आर्यनची कामगिरी मोठी असते. आर्यननं याच कुटरे क्रीडांगणावर सुद्धा सुवर्ण अक्षरामध्ये आपलं नाव कोरलं होतं, त्याच आर्यनचा या ठिकाणी गौरव केला जातोय. जबरदस्त 100 रुपयाच्या माध्यमातून आर्यनला सुद्धा प्रभावित केलं जातंय, प्रोत्साहित केलं जातंय. पण मित्रांनो आपण TCC कुचंबे या संघाकडे वळूया, कारण या आधीच्या सामन्यामध्ये या दोन्ही फलंदाजांनी अप्रतिम कामगिरी केली होती. आज मात्र या संघाला लोकल सपोर्ट चांगला मिळणार आहे, मग ज्यामध्ये नेहमीच धावांचा डोंगर उभारण्यामध्ये परेश दादाचा सीमाचा बट असतो. आणि आता मात्र कौस्तुभ, यानंतर कुठल्या मॅच TCC कुचंबे आणि सह्याद्री बॉईज या दरम्यान, या संघादरम्यान हा सामना चालू आहे मित्रांनो. आणि या विनायक कडून आपण चांगली गोलंदाजी पहिल्या सामन्यामध्ये पाहिली होती, तोच विनायक पुन्हा एकदा या वेळेला कौस्तुभची पॉवरफुल बॅटिंग सुद्धा आपण पाहिली होती. आणि पहिला चेंडू वाईड, दादू टाकळेंचा इशारा येतो की पहिला चेंडू अतिशय खराब आहे. 3 धावा, वाईड +2. जयेश लडचा संघ या ठिकाणी आपण क्षेत्ररक्षण करताना पाहतोय. हो हो हो, काय सुंदर चेंडू आहे, जो चेंडू नीटचा समजला नाहीये. विनायक अष्टपैलू खेळाडू आहे मित्रांनो, वैविध्यपूर्ण गोलंदाजी करण्यामध्ये माहीर असणारा, मशहूर असणारा असा गोलंदाज आहे. पण कौस्तुभला जास्त वेळ आपण थांबवू शकत नाहीये. कौस्तुभची बॅट म्हणजे तळपता सूर्य, हो, पण आता मात्र होतोय धमाका. या ठिकाणी कौस्तुभ मात्र मैदानाच्या बाहेर येतोय, तंबूचा रस्ता धरतोय आणि थोडासा नाराज होतोय तो खेमा TCC कुचंबे संघाचा, कारण या ठिकाणी एक मोठा मोहरा गारद होतोय तो कौस्तुभच्या माध्यमातून. आणि या कौस्तुभच्या सुंदर अशा बॉलसाठी उद्योजक आदरणीय राजेशजी शिर्के साहेबांकडून 100 रुपयाचं बक्षीस जाहीर होत आहे. धन्यवाद शिर्के साहेब. प्रत्येक बोल्ड साठी कोण आलं तर प्लेअरनं विनंती असेल, आपण कॉलिंग केल्याशिवाय जर मैदानामध्ये दाखल झाला तर, रिंगणामध्ये दाखल झाला तर 2 रनांची पॅनल्टी असेल. आपल्याला विनंती आहे. या ठिकाणी निश्चितच त्रिफळा उद्ध्वस्त झाला. आपण कौस्तुभच्या माध्यमातून पाहिलं, कौस्तुभ मात्र तंबूच्या बाहेर आला आणि विनायकला मात्र 100 रुपयाचं बक्षीस आदरणीय राजेशजी शिर्के साहेब राजीवली उद्योजक यांच्याकडून. आता मात्र पॉवरफुल फटका, दादांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली आहे. या ठिकाणी सिद्धार्थ मात्र स्वतःला सिद्ध करतोय आणि निश्चितच पॉवरफुल फटका. सलग 2 चौके 200 रुपये, 4 चौके 400 रुपये. काय करायचंय, बॅट मधून फटका. हो हो हो,
फटका मारताना जपून मारायचा आहे, कारण काय लालच बुरीबल आहे. आपण पैशासाठी नुसतं फटका मारत गेलो तर TCC कुचांबे संघ सुद्धा जिंकणं गरजेचं आहे. नुसतं फटका मारायचा नाही तर नियंत्रणातला फटका, याला म्हणतात जबरदस्त फटका. चेंडू जातोय सरळ सीमा पार. 4 धावांचा होतोय बहुशार, कारण या ठिकाणी धाव संख्या होती आहे ती 1-11. विनायक पहिल्या षटकामध्ये पुन्हा एकदा जोरदार फटका मारायचा आहे. बॅट चेंडूचा संपर्क नाहीये, कनेक्शन नाहीये आणि दरम्यान षटक संपल्याची खूण आमच्यापर्यंत पोहोचली जाते. 18-29. 18-29. आणखीन एक बक्षीस जाहीर होत आहे. आमचे मित्र आदरणीय प्रणित म्हणजे भैया विचारे यांच्याकडून सलग 6 चेंडूवर 6 चौकार मारणाऱ्याला 1000 रुपयाचं बक्षीस जाहीर होत आहे. धन्यवाद दादा, थोडंसं उशिरा सांगितल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण निश्चितच अशा प्रकारची बक्षीस या ठिकाणी भैया विचारेंकडून लावण्यात सुद्धा निश्चित एक मोठ्या खेळाडूंचा हौसला वाढवण्यासाठी अशा प्रकारची बक्षीस लावतात. आणि आता मात्र आपण पाहतोय परेशच्या माध्यमातून एक उत्कृष्ट फटका. धावसंख्या होतीये ते 13. गोलंदाज आहे तो मयूर. मयूर आहे गोलंदाज आणि परेशला मात्र या ठिकाणी जोरदार फटकेबाजी करायची आहे. परेश आपण बराच वेळा पाहिलाय हलक्या हाताने खेळून काढतोय, पण या वेळेला समोर असणार आहे पप्या. एकदा पप्या म्हटलं की धावा मिळणारच नाही. ज्या ठिकाणी म्हणतात ना, आता मात्र परेशला आवाज गेलेला आहे दादांचा, कारण बॅटच्या माध्यमातून ठोक म्हटलं की परेश दादांना ठोकलाय आणि दादांच्या माध्यमातून मात्र सलग चौकार गेले तर परेशला सुद्धा या ठिकाणी बक्षिसांचा वर्षाव होऊ शकतो. आणि निश्चितच गोलंदाज पुन्हा एकदा मयूर पुढील षटकातील या वेळेला बॅट कट घेतोय चेंडू आणि धावसंख्या होते ती 19. 13 चेंडू मध्ये 21 धावांची गरज. मयूर पुन्हा एकदा मयूरच्या माध्यमातून या वेळेला मात्र चेंडू आर पार जातोय आणि दुसरं षटक संपतोय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होतीये 23. 12 चेंडू मध्ये 17 धावांची गरज. 12 चेंडू 17 धावा. थोडासा दबाव असणार आहे तो जयेश लाड याच्या टीमकडे, कारण जोपर्यंत परेश दादा टाकळे मैदानात तोपर्यंत मात्र वातावरण तंग. पण ज्या खेळाडूनं प्रभावित केलं होतं, ज्या गोलंदाजानं बॅट मधून सुद्धा धावा काढल्या आणि गोलंदाजी सुद्धा जबरदस्त केली, तोच राकेश. वा काय जबरदस्त चेंडू फेकलाय, जो चेंडू नीटचा सिद्धार्थला समजला नाही आणि त्रिफळा उद्ध्वस्त होतोय. नो चेंडू घोषित केलाय दादू टाकळे यांनी. या कहाणीमध्ये ट्विस्ट निर्माण होते मित्रांनो. केवळ एकच धाव मिळते, पण चेंडू मात्र नव्यानं फेकावं लागणार आहे. राकेशनं अप्रतिम चेंडू फेकला होता, पण मित्रांनो या ठिकाणी 9 चेंडू घोषित झाल्यामुळे पुन्हा एकदा एक चेंडू आणि धावसंख्या येते या वेळेला 24. राकेश आपल्या वैयक्तिक कोट्यातील पुढील चेंडू फेकण्यासाठी सजवणार आहे. सिद्धार्थ याला आणि हा चेंडू मात्र दमदार टोलवला जातोय. चौकार आहे. 2 धावा घोषित क्षेत्राकडे, डिक्लेरेशन क्षेत्राकडे हा चेंडू वळतोय आणि 2 धावा मात्र वसूल केल्या जातात सिद्धार्थच्या माध्यमातून. हो काय सुंदर चेंडू होता. या वेळेला मात्र राकेशचा हा चेंडू निर्धाव चेंडू जातोय. अप्रतिम पद्धतीची गोलंदाजी, तिखट महाराजाला समजलं जातं, पण आता मात्र चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. काय फटका मारतोय या बिग बॅश मधला अप्रतिम फटका सिद्धार्थच्या बॅट मधून. धावसंख्या होतीये 30. 9 चेंडू 10 धावांची गरज. काय सामना जवळ आणून ठेवलाय. या वेळेला मात्र सुरेख क्षेत्ररक्षण स्वतः संघ मालक कर्णधार जयेश लाडच्या माध्यमातून
पुन्हा एकदा राकेश आपल्या वैयक्तिक कोट्याचे पुढील चेंडू जोरदार फटका, आता मात्र चेंडू आणू शकत नाहीये, चेंडू जातो सीमा पार. सामना विजयाच्या समीप जाताना TCC कुचांबेचा संघ सह्याद्री बॉईज वरती मात्र या ठिकाणी दबावामध्ये प्रभाव पाडण्याची गरज. आता मात्र सुरेश चेंडू अडवला जातोय. तिसरं षटक समाप्त होतोय. 6 चेंडू 6 धावा. काय घडणार काय बिघडणार निश्चितच एक गुलदस्त्यामधला हा 6 षटकांचा 6 चेंडूंचा खेळ असणार आहे मित्रांनो. समोर मात्र कॅप्टन कुलचं आव्हान असणार आहे. अनहोनी को होनी करने वाला धोनी और TCC कुचांबे को तारने वाला परेश दादा टाकले. कारण ज्या वेळेला अडचणीत संघ असतो त्यावेळेला संघाची नय्या किनाऱ्याला पार लावण्यासाठी परेश दादा टाकळे सारखा जोपर्यंत खंदा क्रिकेटवीर स्ट्राईकवर असणार आहे तोपर्यंत अर्थात TCC कुचांबे संघ विजयासाठी आतुर आहे. 6 चेंडू 6 धावा. खूप सोपं लक्ष, पण क्रिकेटमध्ये मित्रांनो म्हटलं जातं जोपर्यंत शेवटचा चेंडू फेकला जात नाही तोपर्यंत मात्र सामन्याचा निकाल निश्चित सांगता येत नाही. काय फटका, कॅप्टन कुल शांत माइंड सुंदर डोक्यानं हा फटका खेळून काढला मित्रांनो. हातापेक्षा बॅटपेक्षा डोक्याचा वापर योग्य पद्धतीचा आणि पुन्हा एकदा या वेळेला मात्र वाईट चेंडू. आव्हान मात्र सोपं होत चाललेलं आहे. अजूनही 1 धावाची गरज आहे. जयेश लाड मात्र दबावात येताना मित्रांनो दिसतोय. जयेश लाडनं किती चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आपल्या संघाला खेळवण्याची तयारी केली होती, मात्र परेशनं या संघावरती जोरदार प्रहार केले आणि संघाला जिंकून दिले. विजयाचा जल्लोष या ठिकाणी. आता नितेश मोहितेंचा एकच जल्लोष असणार आहे. आवाज येऊ दे, आवाज. हो हो हो. या ठिकाणी TCC कुचांबे हा संघ विजयी झालेला आहे. विजय संघाचं अभिनंदन. त्याचबरोबर पराजित संघ होऊन सुद्धा पण साखळीमधून अतिशय चांगल्या प्रकारचं सिद्धार्थ गुरव आपणाला विनंती असेल आपण आपल्या दादांचं बक्षीस घेण्यासाठी यायचंय. दादा खुश आहेत सिद्धार्थच्या बॅटिंग वरती. सिद्धार्थ आपणाला विनंती असेल चल या ठिकाणी प्लीज आपण बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचंय. सी फायटर आणि गणेश कृपा ट्रॅव्हल्स या दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी या. त्याचबरोबर 2 बोल्ड आपल्याला या सामन्यादरम्यान आपण पाहिले. एकच काय त्रिपळा उद्ध्वस्त करताना आपण पाहिलं. TCC कुचांबेच्या संघ नायकाला स्वतः दादा या ठिकाणी खुश होऊन बक्षीस देताना या दरम्यान या चालू सामन्यादरम्यान एक चावी पंचांकडे दादू टाकळेंकडे आलेली आहे. कृपया आपण मालक विकेट आर्यनच केला बोल ना आर्यन टाकळे. पुन्हा एकदा आर्यन टाकळेला विनंती असेल या ठिकाणी फोटो सेशन केलं जातं. दादू टाकळे, परेश टाकळे आणि राजेश शिर्के उद्योजक या सर्वांच्या समेत या ठिकाणी पुन्हा एकदा आर्यनला विनंती असेल आपण जो बोल्ड केला त्याबद्दल आदरणीय राजेश शिर्के साहेब उद्योजक राजीव यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. मी शिर्के साहेबांना विनंती करतो आपण 100 रुपयाचं बक्षीस. कोण आहे? एक मिनिट. तो हा विनायक जाधव यांना विनंती असेल आपण या ठिकाणी क्लीन बोल्ड केलं होतं आणि त्याबद्दल विनायक आपणाला विनंती असेल आपण बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचंय. अनुभवाचा कस पटायला लागलेला आहे मित्रांनो. विनायकला बक्षीस उधळताना या ठिकाणी 200 रुपयाचं बक्षीस. 100च्या ठिकाणी 200. निश्चितच आज खेळाडूंची मज्जा आहे. आजच्या या विद्युत रोषणाईमध्ये चांगली बॅट तळपली. मॅच द्या तर सी फायटर आणि गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघाचे संघनायक आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी दोन्ही संघनायक या ठिकाणी उपस्थित आहेत. विनंती असेल आपण ताबडतोब नाणेफेकीचा कौल करून घ्या.
आता कोण दादू सुर्वे आहे काय मॅन ऑफ द मॅच? परेश ठाकरे. मॅन ऑफ द मॅच हरायचं बाबू सुर्वे. आता चालू जो सामना समाप्त झाला यामध्ये मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरलेला आहे तो परेश दादा ठाकरे. आपल्याला विनंती आहे आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं किताब सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं. मी आदरणीय बाबू सुर्वे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण या सामन्याचं मॅन ऑफ द प्लेयर असणारा या प्लेअरसाठी आपण काय टी शर्ट आहे काय? मॅन ऑफ द मॅचचा किताब स्वीकारताना परेश दादा ठाकरे आदरणीय सुर्वे साहेबांच्या शुभ हस्ते. आता तर चालू असणारा सामना सिही फायटर्स वर्सेस वाघजाई गणेश कृपा खालची बेट. अतिशय चांगले असे दोन्ही संघ आपल्याला या मैदानामध्ये आपल्याला खेळ दाखवताना दिसतील. रोशन अपंगे असेल एक साइडला, प्रथमेश खापरे असेल, विकास थेराडे असेल आणि अतिशय गोलंदाजीसाठी आता येतो तो स्वतः कर्णधार नाना विचारे. गणेश कृपा या संघाकडून अतिशय चांगला असा अष्टपैलू प्लेअर आपल्याला पाहायला मिळत. तेवढी चांगलं क्षेत्ररक्षण तेवढंच गुरुपदापी क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते शुभम राजे शिर्के याच्याकडून. प्रत्येक विकेट साठी भैया विचारे यांच्याकडून 500 किती प्रत्येक विकेटला बोल्ड साठी 500 रुपयाचं बक्षीस आहे ते भैया दादा विचारे यांच्याकडून. अतिशय चांगली अशी क्रिकेट प्रेमी आणि 6 चौकारांसाठी 1000 रुपयाचं भैया दादा विचारे यांच्याकडून. अतिशय चांगली अशी मॅच आपल्याला पाहायला मिळेल. मला वाटतं रोशन अपंगे बाद झाला आणि त्याची जागा येण्यासाठी आलाय तो साहिल थेराडे. हा देखील अतिशय चांगला असा हा प्लेअर आहे. कुचांबे गावातून सीए फायटर्स मधून खेळतोय. तेवढे चांगली अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळणार आहे ते नाना विचारे हा देखील अष्टपैलू आपल्याला खेळाडू आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळतो तो गणेश कृपा या संघाकडून. पुढचा चेंडू नानाचा. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण तेवढी चांगली फलंदाजी तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण पीके जिनगरे यांच्याकडून पाहायला मिळते. पीके जिनगरे खास फलंदाजीसाठी या संघामध्ये सहभागी झालेले आहेत. बघूया त्यांना फलंदाजी मिळते का ते. आणि बाद मला वाटतंय प्रणित उर्फ भैया विचारे यांचं बक्षिसाचा मानकरी ठरतो तो त्यांचा स्वतः भाऊ त्यांचा नाना विचारे याला 500 रुपयाचं प्रत्येक क्लीन बोर्डला 500 रुपये भैया विचारे यांनी बक्षीस लावलेले आहे ते आणि त्याचा बक्षिसांचा मानकरी ठरलाय त्यांचा स्वतः भाऊ नाना विचारे. फलंदाजी करण्यात येतो शंतनू थेराडे. बघूया काय करतो तो शंतनू. ओहो तेवढंच क्षेत्ररक्षण चांगलं. संघ मालक या संघाचे सर्व शुभम राजे शिर्के. अतिशय चांगला असा प्रयत्न असतो. गेली 6 महिने त्यांनी पुन्हा एकदा बाद होतो आणि 1000 रुपयाचं मानकरी ठरतो. 1000 रुपयाचं बक्षीस मिळतंय. तिसरा बोर्ड आहे 1500. भावाचं बक्षीस भावाला जातंय. घेतला आणि धाव संख्या 3. फक्त 3 धाव संख्या आणि 3 विकेट. ऑनलाईन भैया विचारे अतिशय चांगला असं बक्षीस लावतात विकेटसाठी प्रत्येक विकेटसाठी आणि नाना विचारे अतिशय चांगली अशी गोलंदाजी केलेली आहे ते आपल्या गणेश कृपा या संघासाठी. आणि स्वतः संघ मालक आता फलंदाजीसाठी आले ते प्रथमेश खापरे. बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो प्रथमेश आणि त्याला साथ देतो तो विकास थेराडे देखील अतिशय चांगला असा खेळाडू कुचांबे गावातून खास मुंबईमधून आता या स्पर्धेसाठी हजर झालेला आहे. बघूया आपल्या संघासाठी काय किती धावा जमा करतोय. पुढचा चेंडू नाना दडपण आणतोय समोरच्या संघावरती. ओहो अनिकेतला काहीसा न समजलेला चेंडू. चांगलाच क्षेत्ररक्षण देखील तेवढंच. आणि मला वाटतं प्रवीण गोलंदाजी घेतोय. नाही त्याला काहीच देणार नाहीत फक्त फलंदाजीसाठी घेतलेला आहे.
5 ऑगस्ट यांची काय कामगिरी आहे आपल्या संघासाठी. संघ मालक आहेत ते शुभम राजे शिर्के. पुढचा चेंडू घेऊन येतोय गोलंदाजीसाठी शुभम राजे शिर्के, ज्याला 6 महिने फक्त कधी आहे KKPL कधी आहे KKPL आणि हा डॉट चेंडू तेवढा चांगला मैदानाचा मान करतोय, सन्मान करतोय, चप्पल काढून गोलंदाजी करतोय. 2 धावा मिळतात, धाव संख्या वाढते, धाव संख्येत भर होतोय. तेवढी चांगलंच बघूया आता फलंदाजी करण्यासाठी तुफान फटकेबाजी करावी लागेल ती विकासला आणि प्रथमेशाला. आपल्या संघाची धाव संख्या वाढतील. बघूया संघ मालक आपली गोलंदाजी. हो आणि बाद होतोय तो विकास. तेवढं चांगलं गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते शुभम राजे शिर्के याच्या मार्फत. आणि धाव संख्या होते 5. 4 गडी बाद झाल्यानंतर संघाची धाव संख्या फक्त 5. मला वाटतं अतिशय चांगली कामगिरी पाहायला मिळते ती गणेश कृपा यास. फलंदाज नेम परेश कानेकर अतिशय चांगला हात. ओहो तुफानी आणि चांगला, मलाच वाटतं पहिलाच चौकार असेल त्याच्या बॅट मधून ह्या संघासाठी परेश कानेकर याच्या बॅट मधून. बघूया करतो शुभम राजे शिर्के याला फटका बसतोय. तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण लावलंय दोन्ही बाजूला. 2-1 बाबर आझम 5 ऑगस्ट आणि एक बाजूला चेतन सावरटकर. हो तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण यष्टीच्या मागे समीर होडे याचं. आणि वाईट चेंडू घोषित करतात ते स्वतः पंच दादू टाके. अतिशय सुरेख पंच कामगिरी पार पाडतात. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते या सामन्यादरम्यान. पंच म्हणून कामगिरी पाडतात ते अभि जाधव असेल, शैलेश मोरे असेल आणि स्वतः दादू टाके. ओ काही गुड फाद्या क्षेत्ररक्षण, चांगला प्रयत्न होता प्रवीणचा, पण पोट कमी करावं लागेल तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण होईल. धाव संख्या होते ती 2 षटक समाप्तीनंतर 14. पुढचं षटक मला वाटतं घेऊन येईल समीर होडे या संघासाठी. गणेश कृपा या संघाकडून समीर होडे. अतिशय चांगला असा संघ आहे, तेवढा चांगला असा बोलावाला आहे. ह्या संघाचा न चर्चेत राहिलेला संघ कोणता असेल तर गणेश कृपा हा संघ. हो तेवढा चांगला बॅट टापते. बघूया प्रथमेशला धावा जमा करायच्या, स्वतः संघ मालक आहे. जर आपल्या संघाची धाव संख्या वाढवायची असेल तर मला वाटतं प्रथमेशला चांगली अशी फलंदाजी करावी लागेल. पुढचा चेंडू समीर होडे याचा. हो न समजलेला चेंडू आणि शुभमची जागा हा बाजू गला घ्या. शुभमला हटवा असं बाहेरून ओरडतात पोरं. शुभमला हटवा. गणेश कृपा चर्चेचं कारण कोण होतं? स्वतः नितीश. पुढचा चेंडू समीर होडे याचा आणि तेवढा चांगलं क्षेत्ररक्षण. तेव्हा अष्टपैलू खेळाडू जर म्हणून वर्णी लागते ती नाना विचारे याची. स्वतःच्या हाताला मार लागली असून तेवढी चुपा आणि चांगली कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. स्वतः कर्णधार आहे या संघाचा. वाईट चेंडू घोषित केला तो पंच दादू टाके. अतिशय सुरेख अशी कामगिरी पाहायला मिळते ती दादू टाके यांच्याकडून आपल्याला पंच म्हणून. पुढचा चेंडू समीर होडे याचा. ओ आणि षटकार समीर चव्हाण यांच्या बॅनरच्या दिशेने जातोय. समीर चव्हाण यांच्या बॅनरला मार लागतोय. अतिशय नावाजलेलं व्यक्तिमत्व कुचांबे गावचे उपसरपंच साहेब. अतिशय चांगली अशी कामगिरी केली आहे ती कुचांबे गावासाठी, ज्यांनी त्यांच्या बॅनरला मार लागतोय. मला वाटतं त्यांनी बक्षीस लावायला पाहिजे होतं माझ्या बॅनरवर फटका मारला तर. ओ कोण आलेत? एकनाथराव आलेत. पुढचा चेंडू समीर होडे याचा. ओहो आणि झोपेत जेल घेतलेला यश मेस्त्री आणि अतिशय चांगलासा प्रयत्न आहे. चांगली चमकदार कामगिरी आहे यश मेस्त्री यांच्याकडून. हा शुभम राजे शिर्के यांनी शपथ घेतलेली आहे चप्पल काढून खेळणार. मी जिंकणार नाही, जर फायनल जिंकलो नाही तर हे चप्पल घालून फिरणारच नाही. काय मान सन्मान मैदानाचा करतोय. का चप्पल घातला नाही रे? शूजच घेतला नाही. असू दे पोरगा साधा. आज माझ्या भावाने वॅगनर घेतले, खरोखर आनंद गगनात मावेनाचा. अरे पर्या काय करतोयस? काय तोडतोयस? आपल्या घराकडे मारतोयस? पुढचा चेंडू चेतन सावरटकर यांचा. ओहो दोन्ही एका वाडीतून आले.
पुढचा चेंडू चेतन सावडकर अतिशय चांगला असा गोलंदाज आहे. 7-8 हजाराची बोली लागलेली आहे. मित्र आहे शुभम राजे शिर्केचा आणि आपले सगळे मित्र जमा केले. प्रवीण जिरकर म्हणतो माझी कामगिरी काय आहे. अरे वा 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 प्रवीण जिरकर बॉलर रामभाऊ खुश. राकेश जागुष्टे तुम्ही काय बक्षीस लावता यांच्यासाठी आणलोय काय. पुढचा चेंडू बघूया काय होतं. रामाने ओ काही सन्नास चेतन सावड वाईड पंच वाईट घोषित करतायत ते दादू टाके सारखा पंच पंचक्रोशीत भेटणार नाही. बाद होणार काय 5 बाद. दादू बोलला विषय संपला. आता फलंदाजीसाठी आलेला आहे तो आकाश कुचांबे गावचा एक स्टायलिस्ट आकाश. आणि हो तेवढंच चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आणि धाव संख्या झाली आहे ती सी फायटरच्या संघाची 24 जिंकण्यासाठी 25 धावांची गरज असताना बघूया काय करतायत तो. किती जिंकले किती कोणला पुढे ते नंतर देऊया का नाना नंतर देऊया भैया विचारे आणि शुभम राय शिर्के यांना मी विनंती करतो की तुम्ही तुमचं बक्षीस घेऊन जायचं. सॉरी नाना विचारे की ज्याने चांगली अशी गोलंदाजी केली होती की त्याला स्वतःच्या भावाने एक बक्षीस लावलं होतं 1500 रुपयांचं. नंतर स्वीकारणार आहेत. भैया विचारे तुमचं बक्षीस हे आम्ही इथे जमा केलेलं आहे. अतिशय चालू असणारा चांगला सामना गणेश कृपा वर्सेस सी फायटर्स. तांबरी जेवलो आता. सामना चालू करून घ्यायचा पंचाने. काहीतरी भेटायला नको त्याला. तू इथे तर पकडू इकडे. अरे इकडे ए परेश पुढचा सामना कोणाचा असेल पुढची. हो खेळतोय यानंतरचा होणारा सामना सह्याद्री बॉईज वर्सेस वाघजाई माता हुडेवाडी. नाईट शार्क आणि सह्याद्री बॉईज झालं नाईट शार्क ना. सह्याद्री बॉईज आणि नाईट शार्क यांच्यामध्ये होईल. फलंदाजीसाठी आले तो स्वतः संघ मालक शुभम राय शिर्के आणि समीर होडे आणि गोलंदाजीसाठी आहे तो प्रथमेश खापरे. अतिशय चांगलं असं वातावरण निर्मिती तयार झालेली आहे या मैदानामध्ये. बघूया काय करतात ते. जिंकण्यासाठी 25 धावांची गरज असताना स्वतः डावखुरा फलंदाज गणेश कृपाकडून हो चांगलं असा डाव 4. पंच निर्णय देतील. नो चेंडू आणि ह्या 4 धावा म्हणजे 5 धावा. 5 धावा अतिशय चांगली अशी सुरेख कामगिरी करतो आणि पुन्हा एकदा अक्षयच्या हातामध्ये आकाशच्या हातामध्ये बॉल जातोय. पुढचा चेंडू प्रथमेश खापरे याचा. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. बघूया काय होतं. शुभमला अतिशय चांगले असे गेल्या वर्षी झालेल्या मॅच मध्ये KKPL ला चांगला मॅन ऑफ द मॅच ठरला होता. आता काही त्याच्यावरती प्रेशर आहे. त्यालाच संघ जिंकून द्यायचा आहे. त्याने स्वतः जिंकण्यासाठी स्वतः धावा जमवायचे आहेत. तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण. बघूया काय करतो. आणि ओ स्टेप आउट. काय अभि आउट. आणि हा रन्स आहे काय नाही ना. रन नाहीये. धाव संख्या फक्त स्थिरावलेली धाव संख्या. पंच योग्य निर्णय देतील.
बाहेरून पेनल्टी लावण्यात येईल. बाहेरून कोणी आवाज करायचा नाही. आतमध्ये बोलतील तुम्हाला. यांना तुम्ही त्यांच्या बाजून उभे राहणार त्यांना. चार चेंडू आणि आता फलंदाजीसाठी आता नाना विचारे. बघूया आपल्या संघासाठी हा नाना विचारे किती धावा जमा करतोय. तेवढाच चांगला असा बीट केला चेंडू. एक चांगला असा तेवढाच प्रयत्न आहे तो गोलंदाजी करताना प्रथमेश खापरे याच्याकडून. आणि हा अवांतर धाव संख्येत भर होते. 9+2 म्हणजे संघाची धाव संख्या वाढते 8. पहिला षटक चालू असताना संघाची धाव संख्या फक्त झाली आहे ती 8. बघूया काय करतो तो नाना विचारे. पंच निर्णय देतील. अंपायर यांना बघायला इथं. ए दादू टाके पंच इथे बघ. फक्त पंच येतील. पंचांव्यतिरिक्त कुणी यायचं नाहीये. तो असू दे फक्त स्टंप पहिला उडालाय. स्टंपच उडालाय. बॉल टाकला स्टंप उडालाय ना. बोल्ड झालेला. मग तिथं डेड झाला. स्टंपिंग नाही. स्टंपिंग नाही. नो बॉल नाही. नो बॉल. पण हा नोन आहे ना. नो चेंडू देण्यात आलेला आहे. नोचा फक्त 1 धाव मिळाली आणि धाव संख्येत भर होते. धाव संख्या होते ती 9. पुढचा चेंडू प्रथमेश याचा. पहिला षटक चालू आहे. ओ आणि ह्या 2 धावा म्हणजे संघाची धाव संख्या वाढते. धाव संख्या होते ती 11. पुढचं षटक घेऊन येतो आपल्या संघासाठी सी फायटर्स या संघाकडून रोशन अपंगे. आणि फलंदाजीसाठी आहे तो समीर होडे. अतिशय चांगला असा प्रयत्न. जिंकण्यासाठी 25 धावांची गरज आहे. किती चेंडू किती रन्स पाहिजे. 18 चेंडू आणि 14 धावांची गरज असताना बघूया काय करतो तो समीर होडे. आणि गोलंदाजी करतोय तो रोशन अपंगे. ओहो चांगला. KKPL 2024चा मालिकावीर ठरला होता तो रोशन अपंगे गोलंदाजीसाठी. आणि हा वाईड चेंडू घोषित करतात ते पंच दादू टाके. आणि धाव संख्या वाढते 3ने. धाव संख्या होते 18. सुरेख चेंडू म्हणता येईल रोशन याच्या गोलंदाजीतून. पुढचा चेंडू रोशन अपंग्याचा. बघूया समीर होडे. काहीशी समीरची बॅट अजून तळपली नाही आपल्या संघासाठी. चांगला असं क्षेत्ररक्षण कमल्याकडून पाहायला मिळतंय. कमल्या रेमजेचा चांगले स्वतःवर कॉन्फिडन्स आहे. एवढं चांगलं असं क्षेत्ररक्षणासाठी. हो तेवढंच परेश कानेकर याच्याकडून देखील चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला. पुढचा चेंडू रोशन अपंग्याचा. समीर होडेला काही अजून बॅट तळपले नाही. समीर होडेच्या बॅट मधून आधी अजून काही चौकार येत नाहीत. अतिशय चांगला असा हा देखील अष्टपैलू प्लेअर आहे. 35,000ची बोली लागली होती तो हा गणेश कृपा या संघाकडून तो समीर होडे. धाव संख्या झाली ती 18. 12 चेंडू आणि 7 धावांची गरज असताना गोलंदाजीसाठी येतोय तो
साहिल उर्फ सर्वांचा लाडका बाब्या आणि फलंदाजी करतोय तो नाना विचारे. ओहो चांगला असा बॅटचा संपर्क झाला आणि तेवढा चांगली अशी गोलंदाजी पाहायला मिळते बाब्याकडून. बघूया बाब्या आपल्या काय करतोय, संघाला धावा थांबवतोय का पुन्हा एकदा. अरे वा, आणि तेवढीच चांगलं असं सुरक्षित रक्षण पाहायला मिळते ते विकास थेराडे याच्याकडून. थोडी काही कान मंत्र देतोय तो समीर होडे. नाना विचारेला, नाना अतिशय एक चांगला असा प्लेयर आहे, अष्टपैलू प्लेयर म्हणून कामगिरी करतो, स्वतः कर्णधार आहे या गणेश कृपा या संघाचा. आणि बाद होतो, अतिशय सुरेख टप्पा पडतोय तो साहिल थेराड्याचा आणि अतिशय चांगलीशी गोलंदाजी करतोय आपल्या संघाकडून. आणि धाव संख्या स्थिरावलेली, धाव संख्या फक्त 18. कमल्यावर दडपण आणतायत उपसरपंच. कमल्याचा स्वतःवरती कॉन्फिडन्स आहे किती. आणि आता अक्षय सावरेडकर, ओ एक गुड पदा क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ते विकास थेराडे याच्याकडून. दादू नो नो जिंकण्यासाठी 2 धावांची गरज असताना बघूया काय करतोय तो अक्षय देखील अतिशय सुमार फलंदाजी करतो आणि बाद होतो. एक चांगली अशी गोलंदाजी करतोय. मला वाटतं साहिललाच पहिलेच गोलंदाजी द्यायला पाहिजे होती ह्या संघाकडून. सुरेख कामगिरी करतोय आणि त्याचे जो वाट बघत होता पीके जिनगरे, मला वाटतं ही त्याला पहिली फलंदाजी द्यायला पाहिजे तुम्ही मित्रांनो. आता बघूया, पहिल्या चेंडूवरती पहिला चौकार मारला तर मी देतो 100 रुपये, कधी कोणाला देत नाही. एक चौकार मारला पहिल्या चेंडूवरती, एक चेंडू आणि एक चौकार, कधी कोणाला दिलेलं नाही, तर आज तुला देणार. बघूया. अरे गुगल पे आहे तुझा, देणार 100% देणार. ये अरे आता नाही, देणार 100%. अरे आला पण काय मित्रा तू. नाही आता नितेश शिर्के ते 500 रुपयाचं बक्षीस देतात. बघूया आता किती देत आहेत. नाही आता दे. नाही गुगल पे कशाला यार, आता इथे बाउंड्री मारले. बोललायस काढून दे. फालतूर दिन आता देणार रे, आता देणार. बोललेल्या शब्दाला नितेश शिर्के सॉरी नितेश मोहिते पाट्टे आले. बघूया आता काय होतंय पुढे. फालतूगिरी सर, हे सांगा नानाचं बक्षीसचं. नाना विचार आणि शुभम साई शिर्के आणि त्या ठिकाणी नाना विचारे आपण आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचंय. आदरणीय प्रणितजी विचारे म्हणजे भैया बिचारेने लावलेल्या बक्षिसांचा मानकरी ठरवतोय तो नाना. आणि त्यानंतर मला वाटतं दोघांना मिळाले का. प्रणित उर्फ भैया विचारे, आपल्याला विनंती असेल आपण लावलेलं बक्षीस या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते सुपूर्द केलं जाणार आहे. तरी आपल्याला विनंती असेल आपण बक्षीस देण्यासाठी कृपया समालोचन कक्षासमोर या. आदरणीय बक्षीस हा मॅन ऑफ द मॅचचा किताब त्याला प्रदान केला जातोय. या ठिकाणी
आदरणीय समीरजी चव्हाण उपसरपंच कोचांबे यांना विनंती असेल, नानाजी जे लगातार बोल्ड काढले होते त्यासाठी आपण प्रणितजी विचारे म्हणजे त्याचं बंधू याच्याकडून जे बक्षीस आलं होतं ते आपण नानाला सुपूर्द करावं. 1500 रुपयाचं लगातार 3 क्लीन बोल्ड नानाच्या माध्यमातून आपण पाहिले होते आणि त्याबद्दल नानाला 1500 रुपयाचं बक्षीस भैया विचारेने लावलेले ते कृपया आपण त्याला सुपूर्द करूया. द्या त्यांच्याकडं. 2000 आहेत 2000 एक ठेवा. आणि त्यानंतर नानानं कमालीची कामगिरी करून दाखवली. पहिलं षटक जबरदस्त फेकलं आणि आपल्या बाजूने सामना वळवण्यासाठी एक मोलाचा सिंहाचा वाटा उचलला. आणि यानंतर शुभमला सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस दिलं जातंय. शुभमला विनंती असेल आपण आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी या.
नाव क्रिकेट तक्त्यामधलं मित्रांनो अप्रतिम चेंडू फिरवतो. क्षेत्ररक्षण सुद्धा अप्रतिम लावलेलं आहे. त्याच दादूच्या माध्यमातून पहिला चेंडू. हो काय चेंडू होता पण चेंडू मात्र सीमारेषेच्या बाहेर जातो. पहिल्या चेंडूवरती घणाघाती प्रहार केला जातोय. एक विस्फोटक फलंदाज म्हणून या संघात वर्णी लागलेला जयेश लाडचा आवडता खेळाडू, जयेश लाडचा एक जबरदस्त खेळाडू विनायक. पुन्हा एकदा दादू ज्याच्यावरती संपूर्णपणे भरोसा. या दादून मात्र हा वाईट चेंडू फेकलाय. पंच शैलेश मोरेंची आम्हाला कोण येते. चालू सामन्यासाठी आदरणीय धाडवे, शैलेश मोरे आणि नाना बिचारे असं हे त्रिकोट काम करते पंच म्हणून. दरम्यान या मात्र 2 धावा असणार आहेत. 2 धावांची संघाची धावसंख्या होती 7. पुन्हा एकदा दादू टाकळे निश्चितच एक उत्तम चेंडू फेकण्यासाठी सज्ज. दादूच्या माध्यमातून हा चेंडू पण हा चेंडू सुद्धा वाईट जातोय. पंचांचा इशारा येतोय. थोडासा दबाव दादूवर येतोय. धावसंख्या होते ती 10. पहिलं षटक चालू असताना समोर मात्र घणाघाती प्रहार करणारा असा विनायक असल्यामुळे दादूवरती थोडासा परिणाम आपल्याला दिसून येतोय. पण निश्चितच दादू कमबॅक करू शकतो. दादू पलटवार देऊ शकतो आणि तशी संधी नाकारता येत नाहीये. पुन्हा एकदा चेंडूला वळवलं जातंय. चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्स कडे. 2 धावांची भर घातली जाते. धावसंख्या होतीये ती 12. काय दमदार सुरुवात केली यंग बॉईज या ठिकाणी सह्याद्री बॉईज या संघानं. निश्चितच एक उत्तम दर्जाचा सामना आणि आता मात्र दादू सफल चेंडू टाकतोय. एक सुरेख चेंडूची फेक करतोय आणि एक निर्धाव चेंडू फेकला जातोय. अप्रतिम चेंडूनं पुन्हा एकदा या सामन्यामध्ये चुरस निर्माण केली जाते. आता मात्र जोरदार प्रहार केला जातो आणि चेंडू जातो सरळ सीमारेषा पार. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय संपलाय. पहिलं षटक चालू असताना आपण पाहतोय धावसंख्या होतीये 16 धावा. सुंदर फटकेबाजी विनायकच्या माध्यमातून दिसून येते. नानानं मात्र या ठिकाणी विनायकला प्रमोट केले कारण विनायकला पुढे पाठवलंय, पुढे ढकललंय आणि स्वतः मात्र या ठिकाणी आपण पाहतो जयू मात्र पाठीमागे थांबलेला आहे कारण ओपनिंग म्हणून जयू येत असतो. पुन्हा एकदा दादूच्या माध्यमातून हा चेंडू वाईट चेंडू आहे. धावसंख्या होतीये 19. किती लांब लचक षटक फेकलं मित्रांनो. पहिल्या षटकामध्ये 19 धावा. दादू सारख्या गोलंदाजाकडून ही अपेक्षा नव्हती मित्रांनो. 7-8 धावांवरती खरं म्हटलं तर गुंडाळायला पाहिजे होतं कारण सामन्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा हा सामना मानला जातोय आणि विशेष करून दादू गोलंदाजीवर नियंत्रण आणतो का. आणि पुन्हा एकदा दादूला फटका मित्रांनो. लांब लचक षटकामध्ये आपण पाहतोय बराबर धावसंख्या वाढताना धावसंख्या होतीये 23. 6 चेंडू मध्ये 23 धावा कुठल्या. काय जबरदस्त चमत्कारिक बॅटिंग केली ती विनायक आणि गौरव यानं. आणि आता मात्र पहिल्यांदा स्ट्राईकवर येतोय तो गौरव. ओमकार खैर पहिलं षटक फेकतोय तो स्वतःच आणि संघामार्फत दुसरं षटक. विनय कसा चेंडू सोडणार. स्वतः संघ मालक आहे. स्वतः परिसराचा स्पर्श झाल्यासारखा हा चेंडू अडवतोय मित्रांनो. अप्रतिम चेंडूची फेक पुन्हा एकदा. हो वाव जबरदस्त. आता मात्र विनायकसाठी टाळ्या झाल्यात पाहिजे. विनय जगदाळे नाव मोठं आहे मित्रांनो. स्वतः संघ मालक आहे. कर्तृत्ववान जबाबदार. हा सलग. हो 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 विकेट कीपर थोडासा लूज मित्रांनो. काय फेक होती पण विकेट किपरला संधी होती. यष्टी रक्षकाला संधी होती की निश्चितच हा चेंडू आपण बेल्सवर लावायला पाहिजे होता. स्टंपला लावायला पाहिजे होता. आता मात्र पडझड होते. धावसंख्या होते ती 27. गौरव सारख्या खेळाडूला बांधून ठेवायचंय, थांबवून ठेवायचंय, थोपवायचंय, जखडून ठेवायचंय. सोपं नाहीये मित्रांनो. लगातार शेवटी प्रतीक्षा संपली आणि गौरवच्या बॅट मधून आकर्षक छटका चौकार निघाला. पुन्हा एकदा ओ हो हो या वेळेला मात्र खराब क्षेत्ररक्षण. दादू आणि ओमकार खैरला छेदून मात्र चेंडू सीमा पार जातोय. दोघांनाही चकवतोय, फसवतोय आणि आता मात्र या ठिकाणी धावसंख्या होतीये पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण. धावसंख्या मात्र होतीये 34.
ओमकारनं सुरुवातीचे 3 चेंडू अप्रतिम फेकले होते, मात्र आता थोडासा खराब आणि आता मात्र दादू जबरदस्त कामगिरी करताना षटक संपल्याची खूण आमच्या दिशेने येताना दरम्यान दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या येते 34 ना 34. 17 धावांच्या सरासरीने अर्थात पहिल्या षटकामध्ये 19 धावा कुठल्या होत्या आणि दुसऱ्या षटकामध्ये सुद्धा तेवढ्याच ताकदीनं आता मात्र दुसरं षटक संपताना 34. नवीन गोलंदाज येतोय तो साहिल खेडेकर. कोटरे कुचांबे प्रीमियर लीग 2025 अर्थात KKPL लीग मोठा असा जल्लोष तिसऱ्या पर्वामध्ये दमदार असं पदार्पण करत आहे आणि निश्चितच सर्वांच्या गौरव उद्गार या लीग बद्दल काढले जातात, कारण एक महत्वाची स्पर्धा आज कुचांबे गावामध्ये तिसऱ्या पर्वामध्ये पदार्पण करताना गौरवशाली पर्व. आणि आता मात्र फटका सुरेख आहे विनायक याच्या बॅट मधून निघालेला. धावसंख्या पोहोचवतोय 42. 42. या ठिकाणी आपण पाहूया पुन्हा एकदा साहिलच्या माध्यमातून हा चेंडू आहे. आता मात्र सुरेख चेंडू, पण पंचांनी वाईट चेंडू घोषित केलाय आणि विनायक मात्र तग धरून आहे. विनायकनं आतापर्यंत जबरदस्त अशी बॅटिंग करून दाखवलेली आहे. आता मात्र तगडा शॉट आहे. शुभमच्या माध्यमातून हा चेंडू अडवला जातोय. शुभम एक उत्कृष्ट असा क्षेत्ररक्षक आहे आणि पुन्हा एकदा साहिलच्या हातामध्ये चेंडू. साहिलच्या माध्यमातून पुन्हा एकदा चेंडू फेकला जातोय. चेंडू मात्र यष्टी रक्षकाच्या मार्फत अडवला जातोय. वाईट चेंडू घोषित केला पंचांनी. अवांतर धाव वाढणार आहे. पुन्हा एकदा साहिल. किती धावांचा डोंगर उभारला जातो पाहायचा आहे, पण विनायकनं दाखवून दिलं की निश्चितच आम्हाला हा सामना आमच्या बाजूने वळवायचा आहे आणि त्या दृष्टीनं लगातार पद्धतीनं चौकारांची आतषबाजी करताना विनायक जाधव नाद करायचं नाही. नंबर 1 बॅटर, एक जबरदस्त बॅटिंग, सलामीला येऊन तडाखेबाज फलंदाजी करताना आपण पाहतोय विनायक. धावसंख्या होती आहे वाईट पण आहे 2 आहे का आताचा 52. साहिल काय जबरदस्त चेंडू आणि तेवढ्याच चेंडूवरती प्रहार केला नाही. आता मात्र 9 चेंडू घोषित केलं पंच नाना विचारी यांनी. अवांतर धाव वाढणार आहे. धावसंख्या होती आहे 57. 12 चेंडू मध्ये 36 धावा खेळणाऱ्या विनायकसाठी मित्रांनो जोरदार टाळ्या वाजवूया. काय नियंत्रण, काय पारी सजवले, काय पारीला आकार देण्याचं काम केलंय, काय जबरदस्त वैयक्तिक धावसंख्या उभारली. या ठिकाणी षटक संपल्याची खूण येते. विनायकला मानलं पाहिजे, कारण निर्णायक अशा सामन्यामध्ये एक मोठी खेळी करताना गेम चेंजर खेळाडू ज्याला म्हटलं जातं, मॅच विनर खेळी ज्याला म्हटलं जातं ना, तशा प्रकारची या ठिकाणी खेळी सजवली जाते. आणि आता मात्र गौरव तेराडे, गौरव कडून एक विनय स्वतः संघ मालक अंतिम षटक फेकण्याला येतोय आणि मोरेंच्या माध्यमातून हा चेंडू अवांतर असल्याची खूण. काय चेंडू होता, चांगली क्षेत्ररक्षणाची लकब दादू कडून खरं व्हायला पाहिजे होती, पण चेंडू जातोय सीमा पार. धावसंख्या होतीये ती 62. मोठा धावांचा डोंगर. आता मात्र चेतनच्या माध्यमातून चेंडू अडवला जातो. चेतनला मानलं पाहिजे, एक चांगल्या प्रकारचा चेंडू सफाईपूर्वक अडवला जातो. पुन्हा एकदा आता मात्र चेतनला संधी नाहीये. धावसंख्या मात्र बरोबर वाढली जाते. धावसंख्या होते ती 66. गौरव काय फटका मित्रांनो, अचूक फटक्यावरती पुन्हा एकदा कोरलं होतं की 100% चौकारताना बॅट आणि चेंडूचं कनेक्शन इतकं तगडं होतं. चेंडू धाडलाय सरळ सीमा पार. पुन्हा एकदा गौरव. आता मात्र एक निर्धाव चेंडू विनय जगदाळेच्या माध्यमातून. विनय अष्टपैलू खेळाडू आहे मित्रांनो, जो कबड्डी क्षेत्रामध्ये सुद्धा उत्तम खेळतो आणि स्वतः संघमालक स्वतः जाण आहे त्याला. पण या वेळेला मात्र त्याचा चेंडूचा समाचार घेतला जातो. चेंडू धाडला जातो पुन्हा एकदा सीमा पार आणि मोठा स्कोअर उभा केला जातोय. अर्थात आतापर्यंत धावसंख्या उभारली आहे 74. जिंकण्यासाठी 75 धावांची गरज. हा काय म्हणतो, विकेट नाही गेली? विकेट गेली बॅट्समॅन साठी दोघांना. कुठल्या आताच्या नवलासाठी? हा आताच्या खेळत होते ना ते दोघं. धन्यवाद. प्रणित उर्फ भैया विचारे यांनी जाणलेलं आहे. आदरणीय मयेकर दादांनी सुद्धा आम्हाला सूचना केलेली आहे. आतापर्यंत झालेल्या संपूर्ण सामन्यामध्ये आता जी सह्याद्री बॉईज या संघाकडून जी बॅटिंग झाली यामध्ये
न विकेट टाकता दोन्ही ओपनिंग पेअरने ओपनिंगच्या जोडीनं सलामीवीरांनी धुवाधार फलंदाजी केली. 74 धावांचं आव्हान उभं केलं. त्याबद्दल नाना विचारे यांच्याकडून दोन्ही खेळाडूंसाठी 200 रुपयाचं बक्षीस आहे. मित्रांनो, यामध्ये आपण पाहिलं विनायक, ज्या विनायकनं एक धुवाधार फलंदाजी केली. निश्चितच सर्व रसिकांची मनं जिंकण्याचं काम केलं. उत्तुंग फटकेबाजी, आकर्षक फटकेबाजी विनायकच्या माध्यमातून पाहिली आणि त्याला साथ मिळाली ती गौरवची. पण मित्रांनो, जशाच तसं चोख प्रत्युत्तर द्यायला तयार आहे तो ओमकार खैर आणि त्याला साथ देणार आहे तो संघमालक आणि कर्णधार म्हणून विनय जगदाळे. यानंतरचा सामना आहे. परेश दादा, आपल्याला विनंती असेल कोणता सामना आहे जरा यानंतरचा या मैदानावर होणारा सामना असा असेल. कुठे गेले जयेश लाड रक्षण सजवतोय. निश्चितच मोठा धावांचा डोंगर आणि स्वतः ज्याची मी स्तुती केली तो अष्टपैलू ऑलराऊंडर खेळाडू. वाव, जबरदस्त पहिला चेंडू, काय अप्रतिम फेकलाय. गौरव आणि विनायकनं ठरवलंय की निश्चितच आपल्याला दबाव आणायचा. पण ही जोडी अशी आहे, या जोडीकडून सुरुवातीपासून आक्रमण तेज केलं जातं. आक्रमणाच्या जोरावरती निश्चितच एक चांगले अशी पॉवरफुल हिटिंग आणि यामधली सुरुवात करतोय तो ओमकार खैर. मागच्या सामन्याच्या दरम्यान आपण पाहिलं ओंकारच्या बॅट मधून आकर्षक फटकेबाजी झाली होती. तोच ओंकार पारीला आकार देण्याचं काम करणार. समोर केवढंही तगडं आव्हान असू द्या, या आव्हानाला मोडीत काढण्याचं काम करणार. पण क्षेत्ररक्षण जबरदस्त होताना आपण पाहतोय. भैरवगड पॅन्थर्स. यानंतरचा सामना सी फायटर्स आणि भैरवगड पॅन्थर्स या दोन्ही संघांदरम्यान सामना होईल. कृपया नाणेफेकसाठी आपण समालोचन कक्षासमोर यायचे. दोन्ही संघाचे संघ नाहीत. जयेश लाडचा संघ एका बाजूला, आपण विनय जगदाळे स्वतः कर्णधार आणि कृपया उद्ध्वस्त होतोय. काय मोठा दबाव, मोठा दबाव मध्ये प्रभाव मात्र पाडतोय तो विनायक. चालू सामन्यामध्ये विनायकनं जी खेळी केली मित्रांनो, डोळ्यांचं पारणं भेटणारी खेळी, रोमहर्षक खेळी, एका उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन, सर्वोत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करताना स्वतः विनायक जाधव. पुन्हा एकदा चेतन, नवीन बॅट्समन मैदानामध्ये दाखल होताना आणि आता मात्र दुगणी ऊर्जा घेऊन जयेश लाड आणि त्याचे सर्व सहकारी या ठिकाणी आपल्याला क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत. हा या वेळेला मात्र पुन्हा एकदा तशाच प्रकारचा चेंडू विनायक साठी मित्रांनो टाळ्या व्हायला पाहिजेत. अप्रतिम पद्धतीचं षटक फेकलं विनायक जाधव यांनी आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती केवळ किती, 5 धावा. जाधव गोलंदाज आहे तो मयूर. काय तगडा शॉट मारलाय ओमकार खैर यानं. मोठं आव्हान असताना मयूर वरती मात्र पुन्हा एकदा दबाव येतो का पाहायचं, कारण लगातार पद्धतीने पहिला चेंडू जर आपण सीमापार धाडला तर निश्चितच आपला दबाव येतो. या ठिकाणी गणेशजी डांगे होर्डिंग वरती या ठिकाणी तगडा शॉट मारला जातोय. जबरदस्त सुपरहिट फटका मारला जातोय ओमकार खैरच्या माध्यमातून आणि पुन्हा एकदा मयूरच्या माध्यमातून आपण पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय. तेवढ्याच ताकदीचा जबरदस्त फटका ओमकार खैरच्या बॅट मधून धावसंख्या पोहोचवतोय तो 17. सलग तिसरा चौकार. पुन्हा एकदा तशाच प्रकारची फटकेबाजी होतीये. आता मात्र हतबल होतोय, आता मात्र निराश होतोय, चिंतेमध्ये ढकलला जातोय तो या ठिकाणी मयूर याला, कारण मयूरनं थोडासा विचार करून विचारपूर्वक पुढील चेंडू फेकला पाहिजे, कारण ओमकार खैर मात्र लगातार पद्धतीनं जबरदस्त रणनीतीनं चेंडू फेकतोय पण तेवढ्याच चांगले आकर्षक फटकेबाजी करतोय. पंच बॉल बाहेर काढा डायरेक्ट. बॉल नो आहे नाही, थांब ना बॉल डायरेक्ट आहे. 1 रन
आताचा 1 रन फक्त आणि बॉल नो आहे. नोचा 1 रन फक्त. त्या ठिकाणी आताचा 1 रन डायरेक्ट बॉल बाहेर गेलाय. नोचा फक्त 1 धाव या ठिकाणी जोडली जाईल. याचा अर्थ धावसंख्या आतापर्यंत आहे 22. ओंकारच्या बॅट मधून निघालेला पुन्हा एकदा आकर्षक फटका. एक जबरदस्त फटकेबाजी आपण ओंकारच्या माध्यमातून पाहतोय. समोर मात्र मयूर गोलंदाजी करताना हलक्या हाताने खेळून काढलेला चेंडू पुन्हा एकदा नो चेंडू घोषित केला मित्रांनो. चेतन याला मयूरकडून पुन्हा एकदा खेळवलं जाते. धावसंख्या होते ती दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर 28. 12 चेंडू मध्ये 47 धावांची गरज. ओंकार खैर 28. काय चेंडू फेकला मित्रांनो राकेशच्या माध्यमातून. अप्रतिम पद्धतीचा चेंडू या ठिकाणी आपण पाहिलंय आणि खैर सारख्या खेळाडूला ओंकार खैर सारख्या खेळाडूला या ठिकाणी जखडून ठेवलं जाते. कोणत्याही प्रकारचं स्वातंत्र्य दिलं जात नाही या फटकेबाजीसाठी. आणि आता मात्र पुढे येऊन चेंडू मारायचा आहे पण राकेश वरती भरोसा आहे सह्याद्री बॉईज संघाचा मित्रांनो. राकेश काय गोलंदाजी करतो आणि त्याला या ठिकाणी प्रेरित केलं जातं. त्याला हौसला बुलंद केला जातोय जयेशच्या माध्यमातून. आणि निश्चितच आपण या सामन्यामध्ये हवी ठरतोय भारी ठरतोय. आणि खरं म्हटलं तर सीमाचा पाटा येतो विनायकचा आपण विसरून चालणार नाही. विनायकनं काय बॅटिंग केलं मित्रांनो. तेवढंच चांगलं गोलंदाजीचा सुद्धा नमूना चांगलं गोलंदाजीचं पृथक्करण ज्याच्याकडून आपल्याला पाहायला मिळालं तो विनायक. आता मात्र यष्टीरक्षक म्हणून आपली कामगिरी बजावताना खरं म्हटलं तर फिल्डर म्हणून मयूर दादाकडे हा चेंडू गेला होता पण मयूर दादाला संधी नाहीये. जयेश मात्र जाऊन हा चेंडू अडवतोय. उत्तम फटका पण इथं मात्र संधी हुकली जाते. चौकार जातोय. धावसंख्या होते ती 32. राकेशनं काय गोलंदाजी केली मित्रांनो. कमबॅक करून दिला आपल्या संघाला. अन्यथा ओंकार खैर सारखा चांगला खेळाडू काय फटकेबाजी करतो पण मात्र या गोलंदाजीनं बांधून ठेवलं असं म्हटलं तर भाव घडणार नाही. कारण आतापर्यंत आपण पाहिले ओंकार खैर याला जास्तीत जास्त धावा जमवता आल्या नाही. आता मात्र सफाईपूर्वक चेंडू अडवला जातो. एक उत्कृष्ट फलंदाजी केली जाते आणि सर्व क्षेत्ररक्षक आपल्या राकेशचा या ठिकाणी उत्साह वाढवताना दिसत आहेत. पण मला एकच क्षेत्ररक्षक असा दिसतोय ज्याच्याकडे कधी चेंडूच येत नाही तो पप्या. मात्र या ठिकाणी स्ट्राईक जबरदस्त समोरच्या दिशेने मारलेला चेंडू आणि पंचांची खूण येते की या ठिकाणी हे षटक संपतंय. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 36. 6 चेंडू मध्ये 39 धावांची गरज. हवाई बाहेर गेले तरी सुद्धा मला वाटतं या धावा होणार नाही आणि चेंडू कधी आईशपथ पप्याकडे येणार नाही. या सामन्याचं समीकरणच उलट सुलट आहे मित्रांनो. जी जागा पप्याला दिली नाही ती इतकी सुरक्षित आहे की पप्याला एका जागेवर हलता सुद्धा आलेलं नाहीये. इतकी गोलंदाजी जयवीच्या लावलेल्या फिल्डरने जयवीच्या लावलेल्या गोलंदाजाने जबरदस्त केली. आता मात्र जयेश लाड एक उत्तुंग फटका एक सुंदर फटका आपल्याला चेतनच्या माध्यमातून पाहायला मिळाला. कॅप्टन बोलो सी फायटर आणि भैरवगड पॅन्थर्सचे कर्णधार आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी कृपया ताबडतोब या. सी फायटर जयेश लाड स्वतःच्या खांद्यावरची जबाबदारी घेतोय. काय करतोय बघूया. हो उत्कृष्ट उत्कृष्ट. आता मात्र राकेश रनआउटची संधी सोडत नाहीये. ओमकार खैर पुन्हा एकदा जयेश साठी या ठिकाणी ओमकार खैर साठी जयेश मारा करतोय. आता मात्र खऱ्या अर्थानं एक दबाव वाढत चाललेला आहे. ओमकार मात्र मयूरच्या दिशेने हा चेंडू वळवतोय. चेंडू जातोय सरळ सीमारेषेच्या बाहेर. 4 धावा मिळून जात आहेत. पुन्हा एकदा जयेश लाड किती सुंदर चेंडू फेकतोय पण या वेळेला मात्र 3 धावा रोखू शकत नाहीये. या 3 धावांची संघाची धावसंख्या होती आहे. भैरवगड पॅन्थरचा कर्णधार
आणि सी फायटर आदरणीय कदम सर, आपणाला विनंती असेल आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी ताबडतोब या. आता जी पदाची टीम झाली ना त्यांनी सन्मान चिन्हासाठी यायचं कर्णधाराने. हां शेवटला कोणी जायचं नाही म्हणून सन्मान चिन्ह वगैरे आहेत कोणी जायचं. या ठिकाणी सर्व संघांना सूचना असेल, कोणीही घराकडे जायचं नाहीये, कारण आपल्याला शेवटच्या जे बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये सर्वांना सन्मान चिन्ह सहभागी या स्पर्धेमध्ये आपण सहभाग घेतल्याबद्दल आपल्याला सन्मान चिन्ह असणार आहेत. आणि एकंदरीत आपण पाहिलं, टोटली पाहिलं तर ही स्पर्धा आपली आहे, त्याच्यामुळे संपूर्ण स्पर्धा पार पाडल्याशिवाय कोणी घराकडे जायचं नाहीये. भैरवगड पॅन्थर्स वर्सेस सी फायटर या ठिकाणी नाणेफेकीचा कौल केला जातोय. आदरणीय परेश दादा टाकळे यांच्या शुभ हस्ते बघूया. भैरवगड पॅन्थर्स या संघाचे संघनायक आदरणीय कदम सरांनी नाणेफेकीचा कौल जिंकलाय. त्यांचा निर्णय आम्हाला क्षेत्ररक्षण स्वीकारलेले. या सह्याद्री बॉईज संघाचे ओपनर बॅटमन आदरणीय विनायक आणि गौरव यांना विनंती करतो, आपण प्रणित उर्फ भैया विचार यांनी लावलेल्या 200 रुपयाचं बक्षीस स्वीकारण्यासाठी या. भैया विचारांना मी मानतो. याआधी क्लीन बोल्ड साठी प्रत्येकाला 500 रुपयाचं बक्षीस. आणि आता मात्र आपण या ठिकाणी पाहतोय ओपनिंग पेअर, ओपनिंगची जोडी अतिशय धमाल कमाल खेळ केला आणि त्याबद्दल या ओपनिंगच्या जोडीला 200 रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. विनंती असेल विनायक आणि गौरव याला आपण आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी समालोचन कक्षाच्या बाजूने यायचंय. काय जोडी आहे मित्रांनो, आजच्या KKPL इतिहासामधलं सुवर्णाक्षरात नाव लिहिलं. ओपनिंग पेअरनर बिनबाद 74 धावा उभारल्या मित्रांनो. आणि त्याबद्दल आदरणीय भैया विचारे यांच्या मार्फत 200 रुपयाचं बक्षीस दिलं जाते. विनंती करतो या सामन्याचं मॅन ऑफ द मॅच असणारा विनायक जाधव याला हे गिफ्ट देण्यासाठी परेश दादा आणि या गावचे उपसरपंच सन्माननीय समीरजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते हे बक्षीस त्यांना सुपूर्द केलं जाते या सामन्याचा हिरो म्हणून. आणि यानंतर या कोचंबे गावचे उपसरपंच आदरणीय चव्हाण दादा यांना विनंती करतो, आपण विनायक साठी 200 रुपये, आदरणीय भैया दादा विचारे यांनी लावलेले 200 रुपये आणि त्याचबरोबर गौरव साठी 200 रुपये आपण सुपूर्द करायचे. जरा टाळ्या वाजवूया. बिनबाद 74 काय धमाका केला KKPL इतिहासामध्ये पहिल्यांदा आपण पाहिलं. बिनबाद 74 एक मोठी धावसंख्या. शंतनू
क्षेत्ररक्षण लावलेलं आहे. बघूया शंतनू मारा करणार आहे तो आदरणीय कदम सर यांना. माझ्याकडे काय बोलायचं काय मगाशी नितीश आणि मोहितीने 100 आलेली पिकेला याला नाही चालेल चालेल नितीश मोहिते 100 द्यावी ते पिकेचे लावलेले मगाशी. या ठिकाणी मित्रांनो आपण हा सामना संपन्न करतोय, चालू होतोय सामना. पण हो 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 कदम सरांसाठी हा टाकलेला चेंडू हलक्या हातानं तटवून काढायचं, खेळून काढायचं, पण याच्यावर धाव मात्र होत नाहीये. सर्वांची चर्चा या KKPL दरम्यान एकच रंगली जाते. हा चेंडू मात्र वाईट चेंडू दादू टाकळेने घोषित केलाय. दादू टाकळे सुद्धा संभ्रमात आहे, पण एकच चर्चा KKPLच्या इतिहासामध्ये या ठिकाणी बोलली जाते. ही चर्चा उद्या नाक्यात सुद्धा होणार. उत्कृष्ट समालोचक हास्य विनोदाचा बादशाह म्हणून नितेश दादा मोहितेंनी बक्षीस लावलं आणि आता मात्र ऑनलाईन स्वरूपात देतो असं म्हणाले. तेव्हा मला खात्री आहे माझा मित्र नितेश दादा मोहिते हे बक्षीस देणार. मित्रांनो चर्चा नको, खालची बाजारपेठ असू द्या वरची बाजारपेठ असू द्या देणार. नित्या मोठ्या मनाचा माणूस आहे, पण प्रवीण जुनकरेला फसवायचं नाही मित्रा. हे बक्षीस निश्चितच नितेश दादाचं कौतुक आहे मित्रांनो. प्रवीण जनगरे हे बक्षीस प्रवीण जनगरेला देताना स्वतः नितेश मोहिते पण जीवात लागत असेल पैसे देताना बक्षीस त्याच्याकडे पैसे घेऊन त्याला काय हा प्रकार आहे. आम्ही ऐकतोय कदाचित प्रवीण जनगरेंकडून 100 रुपये काढून द्या. असं कसं होईल? असं होणारच नाही मित्रांनो. हा एक गमतीचा विषय आहे. नित्या एक जबरदस्त हास्य विनोदाचा एक समालोचक म्हणून संबोधला जातो मित्रांनो. प्रत्येकाचं हुबेहूब माहिती त्याच्याकडे आहे आणि ज्याच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा या ठिकाणी आता आपण सामना पाहतोय. आदरणीय कदम सरांकडून एक मोठा फटका. काय आलं जाऊ दे चला. षटक संपते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती 13. कमलेश क्षेत्ररक्षण बघा मित्रांनो काय बो चेंडू घोषित केलाय कमलेश कडून. पुढील चेंडू कमलेश कशा प्रकारे चेंडू फेकतो याच्यावर या सामन्याचं चित्र अवलंबून राहणार. मोठी धावसंख्या उभारायची असेल आदित्यसाठी 100 रुपये आलेले आहेत प्रत्येक. मला वाटतं प्रणित टाकळे यांच्याकडून प्रत्येक चौकाराला 100 रुपये. पण हा फटका तगडा मारावा लागणार आहे. कुठल्या बाजूला मारल्यानंतर 100 रुपये मिळतात. खरं म्हटलं तर या मैदानाची माहिती आहे, पण कोणत्या बाजूला मारल्यानंतर 100 रुपये येतात हे त्याला माहिती असायला पाहिजे. हो हो या वेळेला मात्र या चोंड्याचा मालक आहे म्हणजे त्याला दिशा सगळी माहिती असणार. निश्चितच आदित्यकडून या वेळेला फटकेबाजी होत नाहीये आणि दरम्यान षटक संपते. कमलेशाचं केवळ एकच धाव दिली कमलेशनं. किती जबरदस्त षटक फेकलं. कमलेशचं कौतुक आहे. आणि धावसंख्या होती ती 15. सुंदर चेंडू अडवलाय. 14 झालेली आहे धावसंख्या. आत्ताचं षटक फेकतो तो एकनाथ. काय सुरेख फटकेबाजी आहे, पण स्वतःच्या बॉलिंगमध्ये सफाईपूर्वक चेंडू अडवला जातो. पुन्हा एकदा कदम सरांच्या माध्यमातून आपण पाहतो मित्रांनो या वेळेला मात्र फटका मोठा मारायचा आहे, पण सतत ओव्हरआर्मची सवय असल्यामुळे या ठिकाणी मात्र हा फटका मैदानाच्या बाहेर जातोय. नाना बॅटर नाव काय? नवीन फलंदाज आहे सुनील. बॉल सुनील सलग 2 निर्धाव चेंडू आणि आता मात्र या वेळेला मात्र पॉवरफुल मारलेला चेंडू हा. बॉल मारायचा त्यालाच बॉल आणायला पाठवा. नोट 2 विकेट रोशन बॉलर.
2 विकेट मैदानावर. आता मात्र नवीन गोलंदाज येतोय तो रोशन. याआधी आपण पाहिलं एकनाथनं पराक्रम केला मैदानवर आणि 2 बळी वाईट चेंडू घोषित केलाय. एकनाथचं कौतुक होतं मित्रांनो. 3 धावा या 17 आले. भैरवगड पॅन्थर्स संघातील खेळाडूंना आज मात्र बॅटिंगच्या माध्यमातून एक चांगली करामत करता येत नाहीये. वाईट परत पुन्हा एकदा वाईट चेंडू. 3 धावा 20 झाले. रोशन. धावसंख्या होते ती 20. जोरदार फटका मारायचा आहे पण क्षेत्ररक्षण जबरदस्त होतंय. आकाश थेराडेच्या माध्यमातून नवीन फलंदाज आहे. या फलंदाजाचं नाव काय? 2 धावा. 22 झाले. धावसंख्या ती 22. रोशन मात्र या ठिकाणी अप्रतिम गोलंदाजी करताना वाईट चेंडू घोषित केला. दादू टाकळे यांनी एक अवांतर धाव वाढणार आहे आणि पुन्हा एकदा वाईट चेंडू. धावसंख्या होती ती 24. आता मात्र सुरेख चेंडू फेकला गेलाय. 26 झाले. धावसंख्या होती ती 26. जिंकण्यासाठी 27 धावांची गरज आहे ती सी फायटर या संघाला. पुढची मॅच अनाऊन्स करा. कोणती आहे? आतमध्ये खेळायला आहे. प्रथमेश कापरे आपणाला विनंती असेल आपण समालोचन कक्षाकडे या. नेक्स्ट मॅच कोणाची आहे? परेश आता कोणाला आता हे करायचं ना. गोलंदाज तयार होतोय तो मिहीर. रितेश आणि राम थेराडे. रितेश आणि राम थेराडे. वरती राम काय? रितेश स्ट्राईक साठी आहे. उर्फ रोहित शर्मा. बघूया हिटर आहे. हो सुपर हिट पण वाईट चेंडू आहे. दादू टाकळे यांचा इशारा होतोय आम्हाला. मिहीर मात्र एक सुरेख गोलंदाजी करतो का पाहायचं. पहिलं षटक एक चांगलं फेकतो का पाहायचंय. मिहीरच्या माध्यमातून हे षटक चांगलं फेकलं गेलंय आणि या वेळेला मात्र धावसंख्या करायची ती केवळ धावफलकावर लावण्याची गरज आहे. 28 ना 27. आतापर्यंत पाहतोय आपण पहिल्या षटकामध्ये 9 धावा धावफलकावर लावण्यात यश मिळतंय. मिहीरच्या माध्यमातून पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. बघूया काय करतो आणि पुन्हा एकदा फटका जोरदार मारायचा आहे आणि रोहित शर्मा बॅक टू पॅव्हेलियन. आणि आता त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो आकाश. वाईट बॉल ना कुठे सांग? वाईट बॉल. वाईट चेंडू घोषित केलाय. अवांतर धावेनं संघाची पुन्हा एकदा भर घातली जाते. मिहीर नो चेंडू घोषित केलाय. अवांतर धाव पुन्हा एकदा एक वाढणार आहे. मिहीरच्या माध्यमातून पुन्हा एकदा हलक्या हाताने टाकलेला हा चेंडू पण यावर मात्र धाव मिळते नाही ना. आताची धाव नाही. धाव संख्या होती आहे ती 11. मिहीर बंटी या वेळेला मात्र चेंडू अडवतोय आणि पहिलं षटक समाप्त होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहिलं या ठिकाणी धावसंख्या आहे ती 11. नाव काय? सनी. नवीन गोलंदाज सनी असणार आहे.
पहिला मिहीरच्या माध्यमातून आपण पाहिला 11 धावा. हो नो चेंडू. मला वाटतं बघूया चेंडू काय. जोरदार फटका मात्र मारलेले राम थराडे त्याच्या बॅट मधून निघालेला एक जोरदार फटका. एक चांगलं क्षेत्ररक्षण आपण या संघादरम्यान पाहतोय, कारण चेंडू मात्र सफाईपूर्वक चांगल्या पद्धतीने अडवला जातोय आणि पुन्हा एकदा गोलंदाजाच्या हातामध्ये चेंडू सोपवला जातोय. या वेळेला मात्र फलंदाज बाद होतोय, तंबूचा रस्ता जातोय आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो नवीन फलंदाज अभिलाष. अभिकडून एक चांगली फटकेबाजीची गरज आहे, पण अभिच्या बॅट मधून चेंडूचं कनेक्शन नीट होत नाहीये, चेंडू आणि बॅटचा संपर्क नाहीये. पुन्हा एकदा जोरदार फटका. आता मात्र अभिनं ठरवलंय की मला फटकेबाजी करायची, एक उत्तुंग फटकेबाजीच्या माध्यमातून एक घणाघाती प्रहार माझ्या बॅट मधून तुम्हाला पाहायला मिळणार. चॅलेंज उभं केलंय, आव्हान उभं केलंय आणि त्याला सामोरा जातोय तो अभि. निश्चितच पुन्हा एकदा, पण या वेळेला मात्र उत्कृष्ट फलंदाजी केली जाते, गोलंदाजी पण तेवढीच तगडी केली जाते, कारण चांगल्या पद्धतीनं क्षेत्ररक्षण सुद्धा केले जाते. तिन्ही गोष्टी आपण मैदानामध्ये पाहतोय. आणि आता मात्र चौकार. दरम्यान षटक संपतोय. 3 धावांची जिंकण्यासाठी केवळ 3 धावांची गरज असताना 12 चेंडू 3 धावा. TCC वर्सेस वाघजाई माता टॉस. TCC वर्सेस वाघजाई माता खोडेवाडी. आपण टॉस साठी या. 2 धावा आताच्या 2 धावा पूर्ण करतोय आणि 2 धावांची संघाची धावसंख्या मात्र 26. जिंकण्यासाठी केवळ 1 धावेची गरज. 26 झालेत ना. फटका सुरेख आहे, पण या वेळेला मात्र आदित्य चेंडू अडवतोय. दोन्ही कर्णधार नाणेफेकीचा कौल करण्यासाठी आलेले आहेत. विनंती असेल आपण आणि चालू सामन्यामध्ये सी फायटर हा संघ सहज विजयी खेचून आणतोय. कोणाला विनंती असेल आपण मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी या. एकनाथ सुबरे आपण कृपया मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी यायचंय. विनंती असेल मित्रांनो. अप्रतिम गोलंदाजी केली होती मेडन ओव्हर आणि 2 बळी महत्वाचे मिळवले होते. अव्वल दर्जाचे मोहरे कार्यरत केले होते ते एकनाथ यानं आणि प्रथमेश खापरेच्या टीम मधल्या एकनाथनं एक अप्रतिम कामगिरी केली होती आपल्या संघासाठी आणि त्याला मॅन ऑफ द मॅचचा किताब या ठिकाणी बहाल केला जातोय. आपल्या कुचांबे गावचे उपसरपंच आदरणीय चव्हाण दादा यांच्या शुभ हस्ते
समीरजी चव्हाण यांच्या शुभ हस्ते हे मॅन ऑफ द मॅचचा किताब त्यांना प्रदान केला जातोय. पंच पॅनल तयार आहे. आदरणीय दादू टाकळे, नाना विचारे आणि शैलेजी मोरे हे त्रिकूट एक भन्नाट पंच म्हणून आपण या प्रीमियर लीगच्या दरम्यान पाहतोय. कुट्रे खुसांबे प्रीमियर लीग 2025 अत्यंत महत्वाचा सामना आणि या सामन्यामध्ये आपण पाहतोय प्रणीतच्या माध्यमातून गोलंदाजी. मित्रांनो बक्षीस जाहीर होत आहे नितेश मोहितेसाठी. बघा काय बक्षीस असणार आहे. नितेश शिर्केचा हा फटका अप्रतिम आहे. आदरणीय प्रणीत उर्फ भैया विचारेंकडून बक्षीस जाहीर होत आहे नितेश मोहितेंसाठी. नितेश मोहितेंच्या दिशेने जाणारा चेंडू नितेशने जर सफाईपूर्वक अडवला, चांगला अडवला तर त्याच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस. अशा प्रकारचं बक्षीस लावलं जातं मित्रांनो. काय बक्षीस लावण्याचा प्रकार आहे बघा. प्रणीत उर्फ भैया विचारे खुश आहेत नितेश मोहितेच्या चेंडू अडवण्यावर. बघूया काय घडणार. या वेळेला मात्र सुरेख क्षेत्ररक्षण आपल्याला दिसून येते पण समोर मात्र तगडा पण उभा करणारा मित्रांनो बराच वेळा मी पाहिलं संकट समयाला कामाला येतो तोच खरा मोठा खेळाडू असतो. अशा प्रकारचा खेळाडू मात्र नितेश आहे. समोर मात्र प्रणीतचं मोठं आव्हान आहे. काय चेंडू फेकलाय मित्रांनो. जगडून ठेवलं एका मोठ्या फलंदाजाला. मोठ्या फलंदाजाला बांधून ठेवणं सोपं नाहीये. प्रणीतच्या माध्यमातून अशा प्रकारची किमया केली जाते. करिश्मा घडवला जातोय. या मैदानाची साक्ष आहे मित्रांनो. प्रणीतच्या माध्यमातून पहिलं षटक बेहतरीन फेकलं जाते. काय फटका आहे. आता मात्र आर्यन या ठिकाणी निश्चितच एक उत्तम दर्जाचं क्षेत्ररक्षण करताना नाना विचारे, शैलेजी मोरे आणि स्वतः दादू टाकळे एक सक्षम पंच पॅनल आपण KKPL च्या माध्यमातून पाहतोय. नितेश आता मात्र बॅटवर लिहिलं होतं, या चेंडूवरती लिहिलं होतं की चेंडू जातो सीमापार. धाव संख्या होतीये ती 9. पण मानलं पाहिजे प्रणीतला, कारण प्रणीतनं जीवाची बाजी लावली मित्रांनो. शर्तीनं खिंड लढवली. पहिल्या षटकामध्ये केवळ 9 धावा दिल्या आणि आता मात्र या गोलंदाजी मधला मास्टर ब्लास्टर ज्याला संबोधलं जातं मित्रांनो, माइंड सेट करून जो गोलंदाजी करतो तो आर्यन टाकळे. आर पारची लढाई असेल ना जेव्हा मोठं नाव आहे तो आर्यन मात्र गोलंदाजीला येतो. बघूया समोर बंटी, एक मोठं आव्हान. काय तगडं आव्हान आहे मित्रांनो बंटी याचं. या 2 धावा लेग बाय स्वरूपात 2 धावा मिळत आहेत बंटी याला. आणि बंटी एक मोठा खेळाडू आहे. छोटा बॅग बडा धमाका, ज्याचा धमाका आपण धमाकेदार फलंदाजी विस्फोटक फलंदाजी पाहिले. पण समोर आर्यन वाव काय जबरदस्त चेंडू फेकतोय. या ठिकाणी जास्त संधी देत नाही बंटी होडे, ज्याच्या बॅट मधून आकर्षक बारी आपण घेताना पाहतो. पण आर्यन मात्र मानलं पाहिजे एक मोठा फलंदाज तंबूचा रस्ता धरताना बिग बॅश कुट्रेकुचांबे लीग मधला एक मोठा मोहरा गारद केला जातोय. या सामन्यावरती पूर्णपणे पकड बसवली जाते. सामना आपल्या बाजूने वळवण्यासाठी सज्ज होतोय तो आर्यन टाकळे. काय नाव आहे मित्रांनो ज्या आर्यन टाकळेनं आपण पाहिलं कुट्रेकुचांबे आउट केला ना तर 101 रुपये आर्यनसाठी बापूकडे. या ठिकाणी बक्षीस जाहीर होत आहे आर्यन टाकळेसाठी. आर्यननं जर शंकरचा बळी मिळवला तर बापूदादा टाकळे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस जाहीर होत आहे. शंकर म्हणजे नाद करायचा नाही मित्रांनो. शंकर एक असा फलंदाज आहे. आता मात्र धावसंख्या होतीये ती 12 स्थिरावलेली धावसंख्या. याचा अर्थ निश्चितच आर्यन वरती निश्चित या संपूर्ण खेळाचं चित्र अवलंबून असणार आहे. शंकर मात्र हलक्या हाताने चेंडू खेळून काढतोय. शंकर वरती दबाव जरी असला तरी शंकरच्या बॅट मधून प्रभाव पडणारी कामगिरी निश्चित होऊ शकते आणि तशी सुरुवात होतीये. शंकर नाद करायचा नाही. जबरदस्त फटका आणि दरम्यान दुसरं षटक समाप्त आपण पाहतोय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या ती 16. 8 धावांच्या सरासरीने धावसंख्या राखली जाते. काय जबरदस्त फटकेबाजी पाहिली. पण नितेश आणि शंकर जोपर्यंत मैदानात मित्रांनो तोपर्यंत गेम ऑन असणार आहे. एक जबरदस्त धावसंख्या उभारण्याची तयारी
वाघजाई घोडेवाडी संघाकडून, पण आता मात्र या ठिकाणी गोलंदाजीसाठी येतोय तो सिद्धार्थ. सिद्धार्थ ज्यानं स्वतःला प्रूव्ह केलंय, स्वतःला सिद्ध केलंय, निश्चितच एक उत्तम दर्जाची गोलंदाजी. बघ समोर नितेश असू द्या, कोणी असू द्या, पुन्हा एकदा जबरदस्त गोलंदाजी. मित्रांनो, आपण आपल्या खेळाडूंना कशा प्रकारे खेळवलं जातं म्हणून म्हणतो कॅप्टन कूल म्हणून परेश दादा टाकळेचा उल्लेख. आता मात्र दोघांची ही चूक. चेंडू जातोय सीमा पार. थोडासा नाराजीचा सूर येतोय कारण नितेशच्या बॅट मधून निघतोय आकर्षक चौकार. धावसंख्या होतीये पुन्हा एकदा तशाच प्रकारचा फटका आणि पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमा पार. धावसंख्या पोहोचवतोय 24. सिद्धार्थाला कानमंत्र दिलेला आहे. निश्चितच ज्या ज्या वेळेला सिद्धार्थाला कानमंत्र दिले त्या त्या वेळेला उपयोगी पडलाय. मी बराच वेळा सामन्याच्या दरम्यान पाहिलंय. निश्चित जर कमबॅक करायचं असेल ना तर महत्वपूर्ण असं का हो निश्चित खेळी उपयोगी येते. कौस्तुभ गुजर यांच्याकडून उत्कृष्ट क्षेत्ररक्षण केलं जाते. बेहतरीन अशी फिल्डिंग केली जाते. कौस्तुभचं कौतुक आहे. आणि आता मात्र सिद्धार्थ काय पटका मारायचा आहे. अप्रतिम पटक्यानिशी संघाची धावसंख्या मात्र 4 धावांना डबल स्पीड घेते. 28 धावसंख्या धाव फेकावी लागते. एक महत्वपूर्ण सामना. या सामन्यामध्ये विजयी खेचणं गरजेचं आहे. TCC कुचंबे आणि वाघजाई घोडेवाडी. वाघजाई घोडेसाठी शंकर मात्र आता टॉप गिअर टाकला पाहिजे मित्रांनो. शंकरच्या बॅट मधून आकर्षक फटकेबाजी झाली पाहिजे आणि एक सन्मानजनक स्कोर. अर्थात परेश कॅप्टन कुलू म्हणून ज्याला संबोधलं जातं तो परेश मात्र एक वेगळा विचार मंथन करून हातानं गोलंदाजी पण डोक्यात मात्र एक वेगळा विचार. आणि या वेळेला मात्र रनआउटची संधी थोडीशी गमावली जाते आणि वाईट चेंडू घोषित केलाय. शंकर म्हणजे भोलेनाथाचा अवतार पण हा शंकर तगडा आव्हान उभा करतो मित्रांनो. या शंकरच्या बॅट मधून निघाला आकर्षक चौकार. काय जबरदस्त रौद्र रूप धारण करतोय. निश्चितच शंकर पर्यंत बॅटिंग साठी आहे. फटका जबरदस्त मारणारे शंका म्हणजे पुन्हा एकदा चौकार जातोय. या चौकारानिशी संघाची धावसंख्या होतीये 37. 37. खरंच हाय व्होल्टेजचा ड्रामा ज्याला म्हटलं जातं. एक रोमहर्षक लढत. पुन्हा एकदा या वेळेला मात्र सुरेख चेंडू होता. अडवणार कधी प्रणित भैया विचारांचे पैसे 100 रुपये मिळवणार कधी मित्रांनो. 100 रुपयासाठी वाटेल ते झालं तरी चालेल, मुठभर माती खाल्ली तरी चालेल, पण 100 रुपयासाठी जीवाची बाजी करणार. नितेशचा प्रयत्न मित्रांनो चांगला होता. काय आलं काय झालं. 2 धावा. धावसंख्या होते ती 39. पण आज या संघामध्ये खऱ्या अर्थानं तारलं तो शंकर आणि समोर मात्र प्रवेश जाताना धावांवर अंकुश मिळवणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा चौकार. नित्या ना खुश आहे, नितेश ना खुश आहे. परेश दादा सारखा कॅप्टन कूल एवढ्या धावा देतो कसा, हाच विचार एक मनामध्ये येतोय. धावसंख्या होतीये ती 43. पुन्हा एकदा नितेशच्या बॅट मधून फटका. मित्रांनो सगळ्या नाक्यामध्ये चर्चा होणार. वरची बाजारपेठ असू द्या, खालची बाजारपेठ असू द्या, राजीव लिबरंजाच्या नावाची चर्चा. टॉप गिअर टाकलाय, इंजिन धडधड करताय. निश्चितच आकर्षक पारी आणि या वेळेला मात्र रनआउटची संधी होती मित्रांनो, पण गमावली जाते आणि अखेरकार मोठी धावसंख्या उभारली जाते. धावसंख्ये काय 47. कॅमेरा क्रॉस आहे, सरळ नाहीये. तो अँगल कसा मिळणार तुला विचार करू. 47 झालं. 47 47 जिंकण्यासाठी 48 धावांची गरज.
नाही वाईट एकोणीस रन दिले जरा मित्रांनो या ठिकाणी महत्वपूर्ण, कारण शेवटच्या षटकामध्ये धावांवर अंकुश पाहिजे होतं, पण खऱ्या अर्थाने TCC कोचंबे संघाचा संघनायक कर्णधार परेश दादानी तब्बल 6 चेंडूमध्ये 19 धावा दिल्या. पण मला खात्री आहे आपल्या स्वतःच्या नुकसानीचं भरपाई सुद्धा या ठिकाणी केली जाणार आहे, कारण ज्या बॅटिंगसाठी बावडबोल ताबडतोब बॅटिंगसाठी संबोधला जातो तो परेश दादा या ठिकाणी निश्चितच धावांची वसुली करणार. या दरम्यान आपण KKPL कुट्रे कोचंबे प्रीमियर लीग 2025 मध्ये ज्यांनी उत्कृष्ट सहकार्य करून आजची ही स्पर्धा मोठी होताना आपण पाहतोय. यामध्ये जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, एक उत्तम नेतृत्व ज्यांच्या माध्यमातून आपण शिवविभव पतसंस्था सारखी एक उत्तम पतसंस्था सुद्धा या ठिकाणी आपल्या भागामध्ये कार्यरत आहे. अनेक तरुणांना एक मदतीचा हात ज्या पतसंस्थेचा असतो, संतोषजी थोराडे साहेबांकडून 25,000 रुपयाची या ठिकाणी उत्कृष्ट अशी देणगी या स्पर्धेदरम्यान आलेली आहे. त्याचबरोबर आपल्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार शेखरजी निकम सरांकडून या कार्यक्रमासाठी 10,000 रुपयाची भव्य देणगी. त्याचबरोबर आदरणीय मंगेशजी शिर्के राजीवली यांच्याकडून या स्पर्धेसाठी, या संपूर्ण स्पर्धेसाठी आपल्या ट्रॉफी आलेल्या आहेत, सील्ड आलेले आहेत. त्याचबरोबर या गावच्या सरपंच महोदय, सरपंच मॅडम वंदना धराडे मॅडम कडून किती 2100 रुपयाची देणगी आहे. धन्यवाद. आपण सामन्याकडे पुन्हा एकदा वळूया. या वेळेला स्ट्राईक साठी आहे तो गौरव ना, कौस्तुभ आणि नॉन स्ट्रायकर आहे तो कॅप्टन कुल, ज्याला संबोधला जातो. मित्रांनो या ठिकाणी मात्र कमाल करतोय, धमाल करतोय TCC कुचांब्यासाठी आकर्षक पारी खेळताना कौस्तुभ. ज्याचं कौतुक करावं तितकं कमीच आहे, शब्द पुरे पडतील इतकी जबरदस्त पॉवरफुल बॅटिंग करताना कौस्तुभ. शंकर मात्र निश्चितच एक उत्तम दर्जाची चेंडू अडवण्याची कला आपल्या अंगावरती घेतोय आणि वाईट चेंडू बचिरगाव पंचांनी पुन्हा एकदा 2 क्षेत्ररक्षकांच्या मधून चेंडू जातो सीमा पार. धाव संख्या होते ती 13. एक मोठी धाव संख्या जिचा पाठलाग करताना आपण पाहतोय TCC कुचांबेचा एक यशस्वी संघ. पुन्हा एकदा टॅप करतोय आणि चेंडू जातो सीमा पार. धाव संख्या होतीये ती 17. या ठिकाणी कौतुक करावं लागेल कौस्तुभचं, कारण या ठिकाणी कौस्तुभ काय खेळी करतोय मित्रांनो. कौस्तुभची खेळी अप्रतिम होतीये, पण आता मात्र क्षेत्ररक्षण भन्नाट होतोय. या ठिकाणी क्षेत्ररक्षक अप्रतिम पद्धतीचा. काय किती बाउंड्री मारल्या? 4 बाउंड्री, 17 झाले. धाव संख्या होते ती 17 आणि ज्याच्या माध्यमातून आपण एक चांगल्या चौकारांची आतषबाजी पाहिली. त्या कौस्तुभनं मात्र सलग मला वाटतं 4 चौकार या षटकामध्ये लगावलेले आहेत आणि दुसरं षटक घेऊन येतोय तो शंकर. समोर मात्र तगडा आव्हान उभा करणारा परेश टाकळे शंकर. आपल्या षटकातील पुढील चेंडू या वेळेला मात्र या 2 धावा असणार आहे. धाव संख्या होती ती 19. 17 बॉल 29, 17 चेंडू 29 धावा. पुन्हा एकदा परेश टाकळेचा सनसनीत चौकार. या चौकारानिशी पुन्हा एकदा धाव संख्या होतीये 23.
एक मोठा सामना, एक अप्रतिम गोलंदाजी, दुसऱ्या बाजूला तेवढी चांगली फलंदाजी आणि या वेळेला मात्र वाईट चेंडू घोषित केला पंच दादू यांनी आणि निश्चितच एक लांब लचक षटक फेकतो का पाहायचंय. पुन्हा एकदा उत्कृष्ट या ठिकाणी फटका आणि आता मात्र थोडासा दबाव असणार आहे तो या ठिकाणी शंकर वरती. शंकर एक चांगला गोलंदाज आहे आणि या वेळेला मात्र भरपाई वसूल केली जाते कारण आपल्या षटकामध्ये भरपूर धावा कुठल्यानंतर आता मात्र तेवढ्याच ताकदीनं आपण फलंदाजी पाहतोय ती परेशच्या माध्यमातून धावसंख्या होतीये. हो आता मात्र शंकरनं एक निर्धाव चेंडू फेकलाय. धावसंख्या आहे ती 33. शंकर पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी वैयक्तिक कुट्यामध्ये पुढील चेंडू परेशाच्या साठी. आता मात्र सार्थकच्या माध्यमातून हा चेंडू अडवला जातोय आणि पुन्हा एकदा शंकरच्या हातामध्ये चेंडू दिला जातोय. काय अप्रतिम चेंडू फेकलेत शेवटचे या ठिकाणी. निश्चितच कमबॅक केलं म्हटलं तर बाब घडणार नाही आणि दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आहे 33. 12 चेंडू मध्ये 15 धावांची गरज. मानलं पाहिजे कौस्तुभला, मानलं पाहिजे या ठिकाणी परेश टाकळे यांना. जोडी भन्नाट आहे, ओपनिंग पेअर अप्रतिम आहे आणि सलामीच्या जोडीकडे मुक्काम दाखवला जातोय. आपली पॉवरफुल हिटिंग दाखवली जाते ज्यांच्या माध्यमातून निश्चितच आपल्या स्पर्धेमध्ये आपलं एक पाऊल विजयाच्या समीप नेलं जाते. आणि गोलंदाज आहे तो बंटी ओढे. बंटी ओढेवरती भरोसा आहे मित्रांनो. बंटी ओढे असा गोलंदाज आहे जो सामन्याला निश्चितच एक वेगळं वळून देऊ शकतो. हो या वेळेला ब्लॉक होल मध्ये टाकलेला चेंडू, यॉर्कर लेनचा चेंडू, जो नीटचा चेंडू समजत नाहीये. निश्चितच पुन्हा एकदा बंटी. आता मात्र बंटी खराब चेंडू फेकतोय. हो चेंडू घोषित केला पंचांनी. आपण अत्यंत चौरसीचा सामना, अत्यंत रोमहर्षक लढत, काटेकी टक्कर म्हटलं पाहिजे कारण दोन्ही संघांना विजय महत्वाचा आहे. आणि या ठिकाणी पंचांचा निर्णय येतोय. फलंदाज कौस्तुभ मात्र मैदानाच्या बाहेर येतोय आणि नवीन त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो नवीन फलंदाज TCC कोचांबे संघाकडून सिद्धार्थ. या आधी करिश्मा केला होता तो सिद्धार्थ यानं. आता गरज आहे सिद्धार्थच्या बॅट मधून एक आकर्षक फटकेबाजी पण समोर मात्र बंटी. काय फटका मारला मित्रांनो. पण सार्थक च्या माध्यमातून पुन्हा एकदा चेंडू अडवला जातोय. सार्थक कडून हा चेंडू एक चांगल्या पद्धतीने अडवला जातोय आणि पुन्हा एकदा गोलंदाजीच्या हातामध्ये सिद्धार्थ मात्र या ठिकाणी जाळ्यामध्ये बसला जातोय. बंटी मात्र या ठिकाणी थोडीशी अडचण निर्माण करतोय. सल्ला दिला जातोय. निश्चितच आपल्यावरचा दबाव आपण गोलंदाजाला हवी करू द्यायचं नाहीये. आपण फ्री माइंडनी खेळायचंय. निश्चितच या ठिकाणी नवीन फलंदाज येतोय तो आर्यन. 8 बॉल 15. 8 चेंडू मध्ये 15 धावांची गरज. आर्यन मात्र येतो स्ट्राईक साठी. ओ आर्यन पुन्हा एकदा बाद होतोय. एका बाजूला मात्र परेश दादा टाकळे याला एक हाती बघावं लागतंय. समोरची पडझड रोखायची असेल तर त्याला या ठिकाणी निश्चितच थोडासा कान मंत्र देणं गरजेचं आहे. थोडस विचार मंथन होतंय आणि नवीन फलंदाज येतोय. कोण आहे नवीन? सोहम. बंटी मात्र एका बाजूला सुरेख गोलंदाजी करतोय. काय गोलंदाजी केला मित्रांनो. प्रत्येक चेंडू वरती हॅट्रिक साधलेली आहे. 3 चेंडू वरती सलग 3 विकेट घेतलेल्या आहेत. आतापर्यंत मित्रांनो 4 चेंडूवरती 4 गडी बाद केले आहेत. अव्वल दर्जा. असं म्हटलं जातं की TCC कोचंबे या संघाचं कंबरड मोडलंय कारण कमबॅक करायला खूप उशीर होतोय. कारण नॉन स्ट्रायकरला असलेला परेश दादा टाकळे मात्र एक हाती ही पडझड पाहत राहतोय. 4 विकेट मिळत नाही. होय 4 विकेट मिळत. निश्चितच
आम्हाला अशी माहिती मिळते, आदरणीय लाईव्ह करणारे आमचे मित्र दादा मयेकर दादा यांच्या आतापर्यंत या संपूर्ण स्पर्धेमधली एक मोठी षटक ज्याच्याकडून फेकलं गेलं, निर्धाव षटक आणि 4 गडी बाद करण्याचा पराक्रम बंटी होडेनं आपल्या खात्यामध्ये ओढवून घेतला. शेवटचं षटक सत्यवान वाईट चेंडू घोषित केला. मित्रांनो, जो बंटीनं केलं त्याच्यावर पाणी फेरलं जातं का पाहायचंय, पण जोपर्यंत परेश दबाव दबाव, पण या दबावामध्ये बघूया काय घडतंय. होय जाऊन बाकी काय या ठिकाणी मोठा धक्का बसतो मित्रांनो, कारण TCC कोचंबे संघाचा कर्णधार मात्र मैदानाचा रस्ता तंबूचा रस्ता धरतोय, कारण एक मोठा धक्का बसतोय. एक उत्कृष्ट किपिंग आपण शंकरच्या माध्यमातून मित्रांनो पाहिली, कारण मोठ्या अशा मोहऱ्याला गारद करण्यामध्ये शंकरचा हात महत्वाचा आहे किपिंग साठी. नो चेंडू घोषित केलाय. सत्यवान धाडवे याच्या एका उत्कृष्ट चेंडूवरती आपण पाहिलं स्टंपिंग झालं, पण इथं मात्र बंटी कडून जबरदस्त पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण. 4 चेंडू मध्ये 12 धावांची गरज. मित्रांनो, ज्या बंटीनं कमाल केली बंटी होडेनं, त्यासाठी प्रणित उर्फ भैया विचारे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस येते, कारण एक निर्धाव षटक आणि ज्यामध्ये 4 विकेट महत्वपूर्ण मोहरे बाद केले आणि त्याबद्दल 500 रुपयाचं बक्षीस. या वेळेला मात्र सुरेख चेंडू, वा काय स्वतःच्या बॉलिंगमध्ये चेंडू अडवलाय. दबाव दबाव पूर्ण. प्रणितला गरज आहे या ठिकाणी आकर्षक फटकेबाजीची. 3 चेंडू 12 धावा. वाईड नो चेंडू घडला तर मात्र मोठा फरक होऊ शकतो. हो हो हो, वाईड चेंडू. 3 चेंडू 11 धावांची गरज. TCC कोचंबे संघाला विजयाच्या समीप न्यायचा असेल तर प्रणितनं महत्वपूर्ण बॅटिंग करणं गरजेचं आहे. हो हो, काय सुंदर फलंदाजी. अपील केलं जाते, दादूकडे अपील केलं जाते, जोरदार अपीलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहूया काय घडतंय. वाघजाई हा संघ मात्र एक जोरदार खेळ खेळताना आपण पाहतोय. 2 चेंडू मध्ये 10 धावांची गरज.
सत्यवान धाडवे एक मोठं नाव. ओ या वेळेला मात्र पुरेपूर चेंडू 4 धावांसाठी जातो. वाईट न टाकला तर मात्र निश्चितच एक चेंडू आणि 6 धावांची गरज ना. 6 धावांची ना. एक चेंडू 6 धावा. चुकून जर सत्यवान धाडवे यांच्याकडून जर नो वाईट झाला तर मात्र सामन्याचं चित्र. वाईट चेंडू. आता मात्र शंकर, नितेश, बंटी, सार्थक, ज्या गोष्टी सगळे खेळाडू एक माफी गोळा झाले. काय करायचं, काय घडणार, काय बिघडणार मित्रांनो, कोण कोणाला पडणार भारी. पण समोर मात्र तगडा आव्हान देणारा या ठिकाणी स्ट्राईक वर असणार आहे फलंदाज. नाव काय त्याचं? उमेश निकम. आणि पुन्हा एकदा वाईट चेंडू. आता मात्र एक चेंडू किती? 4 धावा. 4 धावांची गरज. मित्रांनो काढला सामना आणि तो सामना पुन्हा एकदा घालवण्याच्या दृष्टीने या ठिकाणी कामगिरी केली जाते. नाराजीचा सूर. आणि आता मात्र निकमच्या बॅट मधून पॉवरफुल फटका मिळतो का पाहायचं. सत्यवान धाडवे एक चेंडू टाकण्याची गरज. हो चेंडू सभागृहाकडे जातो आणि या ठिकाणी एकच जल्लोष मित्रांनो. आपण पाहतो या सामन्यामध्ये TCC कुचांबे या संघाला पराभवाचा चटका सहन करावा लागतोय. एका मोठ्या सामन्यामध्ये आपल्या बाजूने वाघजाई होडेवाडी हा संघ मात्र विजयश्री खेचून आणतोय. विजयी संघाचं अभिनंदन. त्याचबरोबर TCC कुचांबे संघाचं अभिनंदन. आभार, धन्यवाद. या ठिकाणी मॅन ऑफ द मॅच ठरतोय या सामन्याचा बंटी होडे. बंटी होडे आपल्याला विनंती असेल आपण मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी समालोचन कक्षाच्या दिशेने यायचं. बंटी होडे काय षटक फेकले मित्रांनो. 4 गडी बाद आणि केवळ एकही धाव दिलेली नाहीये. इतकं उत्कृष्ट गोलंदाजीचं पृथक्करण बंटी होडेच्या माध्यमातून झालं. आणि त्याला भैया बिचारे यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाचं बहारदार बक्षीस. KKPL या लीग दरम्यान बक्षिसाचा मानकरी ठरतोय तो बंटी होडे.
गणेश कृपा ट्रॅव्हल्स संघाचे संघनायक आणि दुसरं कुठं दीपज्योती काय आणि दीपज्योती कम्प्युटर्स. गणेश कृपा ट्रॅव्हल्स संघाचा संघनायक नाणेफेकीचा कौल जिंकलेले. तीन ओव्हरचे म्हणताय चार ओव्हर मॅच चालू करा मॅच चालू. चला पंचांना विनंती, आपण ताबडतोब सामना चालू करायचंय. पंच अंपायर आपणाला विनंती आहे. चला पंच पॅनल ताबडतोब मैदानात दाखल व्हायचंय. दादू टाकळे त्याचबरोबर कोण घेत आहे दुसरं? विनय जगदाळे काय? विनय जगदाळे. दीपज्योतीची बॅटिंग आहे ना. मॅच ह्यानी घाला ना पर्यंत 6 बॉल 19 रन कशाला द्यायला पाहिजे होते. सगळे बॉल त्या शंकरला मारायला एवढे चांगले दिल्यानंतर तो काय आणि ते पण आहे ते हातातला घास घालून नाही आणि विकेट टाकायला नाही पाहिजे होते. एकच दुसरा रन इकडे घ्यायला नाही पाहिजे होते. इकडे एक दोन काढले, 2-2 रन असं खाली वाकून खेळले 2 रन तरी काय बस झाली असते आता लेवल आली. सो मध्ये आता काय राहणार ना. सो मध्ये आधी पण सत्यवाने चान्स दिला. होय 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 चान्स दिला नव्हता. पंच कृपया आपण आपल्या जागेवरती या. ताबडतोब विनंती असेल पंचांना. विनायकजी जाधव त्याचबरोबर आदरणीय दादू टाकळे. कोण आहे दुसरं? कोण आहे? रोशन. गणेश नाही गणेश हे बी ग्रुप मधले आहेत का? हे दोन संघ कुठले आहेत? बी मधले आहेत. ए मध्ये टॉपर कोण आहे? सह्याद्री का? चालू कर दादा. हा अजून किती मॅच होती? अजून 4 आहे. हिला पकडून 5 मॅच. हिला पकडून ही एक आणि तिच्या 4 अशा 5 आहे. 4 नाही होणार. 4 होती. हो मग पहिले क्वालिफाय पहिली सेमी फायनल नंतर हरेल आधी एक मॅच होती. 4 होती. 3-3.5 होती. बक्षीस वितरण पण 4.5 होती. अर्धा तास त्याला जाणार आहे. हो मागच्या वर्षी पार दिसायला लागलं. शैल्या शैल्या नाना बिचारे पहिलं षटक घेऊन येतोय आणि
समोर मात्र या ठिकाणी फलंदाज असणार आहे. नानानं याआधी मित्रांनो पाहिलं आपण अप्रतिम गोलंदाजी केली होती आणि त्याच्यामुळेच टॉस जिंकल्यानंतर आता मात्र अप्रतिम फटका आहे तो दीपज्योती कम्प्युटरच्या या फलंदाजामार्फत. काय नाव आहे फलंदाजाचं नाव काय? चौका. पुन्हा एकदा बीसाठी आणि या मात्र 2 धावा असणार आहेत. चालू सामन्यासाठी पंच म्हणून रोशन सती मोरे आणि त्यानंतर विनायक. पुन्हा एकदा अभिसाठी पुढील चेंडू जोरदार फटका मारायचा आहे पण या वेळेला मात्र चेंडू अडवला जातोय आणि सफाईपूर्वक चेंडू अडवून पुन्हा एकदा नाना विचारेच्या हातामध्ये चेंडू स्थिर केला जातोय. नॉन स्ट्राईकला येतो या ठिकाणी किरण पालसेतकर. धावसंख्या होते 36. नाना आपल्या वैयक्तिक कोट्यावरती पुढील चेंडू या वेळेला हलक्या हाताने चेंडू खेळून काढायचा पण चेंडू मात्र पुन्हा एकदा नानाच्या हातामध्ये सोपवला जातोय. काय अप्रतिम चेंडू फेकतोय तेवढाच चांगला प्रतिकार करतोय प्रत्येक चेंडूवरती फटकाबाजी करतोय पण सुंदर क्षेत्ररक्षण समीरच्या माध्यमातून आपण पाहतोय. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या येते केवळ 6. या धावसंख्येवरून आपल्या लक्षात आलं असेल नानानं किती तिखट मारा केला, नानानं किती अचूक टप्प्याचे चेंडू लगातार फेकण्याचं काम केलं. आणि आता मात्र पहिल्यांदा ज्यानं पॉवरफुल बॅटिंग आपली दाखवलेली आहे हिटमॅन ज्याला संबोधलं जातं तो किरण पालसेतकर आणि षटक फेकण्यासाठी सज्ज होतोय तो स्वतः शुभम राजशिर्के. शुभमकडे भरोसा आहे. स्वतः संघ मालक असल्यामुळे संघाला निश्चितच एक चांगल्या प्रकारचा आकार द्यायला पाहिजे. पारीमध्ये निश्चितच ट्विस्ट निर्माण करायला पाहिजे पण या वेळेला मात्र शुभम कडून एक निर्धाव चेंडू फेकला गेलाय. अनन्यसाधारण महत्व मर्यादित क्रिकेट क्षेत्रामध्ये आपण मानतो ते चेंडूला आणि तशा प्रकारचा पुन्हा एकदा चेंडू शुभमच्या माध्यमातून काय चेंडू फेकला मित्रांनो. पुन्हा एकदा शुभम चेंडू अडवतोय. नाणेफेक जिंकल्यानंतर आपल्या बाजूने आपण क्षेत्ररक्षण का स्वीकारलं हे आता आपल्याला लक्षात येत असेल कारण एका बाजूला नाना दुसऱ्या बाजूला शुभम दर्जेदार गोलंदाज या सामन्यामध्ये खेळताना आपण पाहतोय तेवढंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. आता मात्र किरण पालसेतकरचा फटका अप्रतिम आहे. किरणचा मित्रांनो नाद करायचा नाही. किरणच्या पट्ट्यामध्ये एकदा का चेंडू आला ना बॅट आणि चेंडूचा तगडा संपर्क असतो. चेंडू मित्रांनो या ठिकाणी शुभमनं अचूक चेंडू फेकला आणि गोलंदाजाला पुढतं फसवण्याचं काम केलं. एक निर्धाव चेंडू फेकण्यात यश मिळालं. पुन्हा एकदा शुभम. धावसंख्या येते केवळ 10. हो किती अचूक मारा केलाय. पुन्हा एकदा शुभमचं कौतुक केलं जात आहे क्षेत्ररक्षकांमार्फत कारण दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या येते केवळ 10 ना बिनबाद 10. चारच दिलं नाही ना 3 ओव्हरच्या किती नाही 4 4 ओव्हरचे तिसरं आहे. तिसरी ओव्हर आहे. समीर 10 झाले. धावसंख्या ती केवळ 10. 5 धावांची सरासरी. हो आता मात्र सुंदर चेंडू आहे. या चेंडूवरती जोरदार प्रहार चढवला जात आहे. घडाघाती प्रहारानुसार 4 धावा वसूल केल्या जात आहेत. आणि आता मात्र समीर आशेचा तिमीर दाखवला पाहिजे पण समोर मात्र तगडा आव्हान आहे. अभिच्या माध्यमातून लगातार 2 चौकार. दीपज्योती कम्प्युटरच्या माध्यमातून एक तगडी टीम या निश्चितच KKPL मध्ये प्रभावित करते. दोन्ही क्षेत्रामध्ये उजवी कामगिरी गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण असू द्या फलंदाजी असू द्या तिन्ही बाजूमध्ये भक्कम कामगिरी करणारा असा संघ. दरम्यान समीर पुन्हा एकदा तगडा आव्हान उभं केलं जात आहे आणि महत्वपूर्ण असा या ठिकाणी फटका मारतोय. धावसंख्या मिळते ती 4 आणि धावसंख्या होणार आहे 22. 2 धावा. आतापर्यंत आपण पाहिले या ठिकाणी अभिच्या माध्यमातून समीरला जवळजवळ 14 धावा कुठलेले आहेत. एक चांगला धावांचा मस्तपैकी डोंगर उभारण्याच्या इराद्याने या ठिकाणी अभि मात्र कमाल कामगिरी करतोय. समीर पुन्हा एकदा वैयक्तिक कुठेल पुढील चेंडू पुढे सरसावत चेंडू मारतोय आणि चेंडू मात्र शुभमच्या माध्यमातून अडवला जातोय.
फटका मारायचा आहे. पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण होतं का पाहायचं. सुंदर क्षेत्ररक्षण होतं. प्रवीण मात्र चूक करणार नाहीये. षटक संपल्याची खूण येते आणि चालू षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या येते 25. अंतिम निर्णायक षटक फेकलं जातंय. कोणाच्या हातात चेंडू दिला जातो पाहूया आपण. चेतन सावरटकरच्या हातामध्ये चेंडू दिला जातोय. पहिल्या 2 षटकात केवळ 10 धावा दिल्या होत्या. त्यानंतर मात्र थोडस महागडं षटक टाकलं ते समीर यानं आणि आता मात्र चेतन सावरटकर. सुंदर षटक फेकण्याची तयारी पण समोर मात्र एक जबरदस्त आव्हान दिलं जाते. बिनबाद आता मात्र धावसंख्या पोहोचते ती 29. काय फटका मारतोय. पारीला आकार देतोय. एक जबरदस्त सनसणीत विस्फोटक खेळण्याच्या दृष्टीने एक महत्वपूर्ण पाऊल पुढे. पण या वेळेला मात्र चेंडू अडवला जातोय. कौतुक केलं जातंय समीर याचं, ज्याच्या माध्यमातून एक चौकार रोखण्यात यश मिळतंय. शुभम मात्र उत्साही होतोय. गणेश कृपा ट्रॅव्हल्स आहे संघ मालक आणि आता मात्र क्षेत्ररक्षणामध्ये थोडी फिरवा केली जाते. बदल केला जातोय. सुंदर चेंडू नानाच्या माध्यमातून अडवला जातोय आणि आपण पाहतोय या ठिकाणी फलंदाज बाद. चेतन सावरटकरच्या माध्यमातून हे षटक फेकले जाते. समोर मात्र आव्हान असणार आहे ते किरण पालसतकर. किरणचे आतापर्यंत आपण स्ट्राईक रेट पाहिलं तर खूप चांगला आहे आणि ज्याच्या जोरावरती आता मात्र चेतन कडून या ठिकाणी सावरटकर कडून मात्र एक कमालीची गोलंदाजी केली गेली. कमबॅक करतोय तो या चेंडूवरती. पुन्हा एकदा सावरटकर पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. तो किरण याला जास्त वेळ आपण थांबू शकत नाहीये. किरण एक जबरदस्त फलंदाज आहे ज्याची बॅट कायमस्वरूपी तळपत असते आणि तळपत्या बॅट मधून आकर्षक असा फटका मारतोय. फटका जातोय सीमापर. धावसंख्या होतीये 33. पुन्हा एकदा आकर्षक फटका. प्रवीण मात्र चूक करणार नाहीये आणि या वेळेला रनआउटची संधी गमावली जाते. धावसंख्या 35. जिंकण्यासाठी 36 धावांची गरज आहे. चला ताबडतोब क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं. दीपज्योती कम्प्युटर्स संघाचे संघ मालक आपण क्षेत्ररक्षण लावून घ्या आणि विनंती असेल या ठिकाणी गणेश कृपा ट्रॅव्हल्सचे फलंदाज ओपनिंग जोडी आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जो जिंकेल तो सेमी फायनल लगेच ते पण अनाउन्स करा. 36 बॉईज बरोबर 35 झालेत ना. 36 जिंकण्यासाठी 36 धावांची गरज आहे. 35 धावा धावफलकावर लावण्यात यश मिळते. सह्याद्री बॉईज सोबत केलं. हा आता जो जिंकणार आहे तो ते अनाउन्स करून ठेवा म्हणजे लगेच मॅच होईल. त्याला काय होतंय खेळायला. नाही कसलं काय कबड्डी सारखं आहे काय ते थोडं आराम काय. कसलं काय
समीर आणि शुभम ही सलामीची जोडी मैदानात दाखल होते आणि किरण पालसेतकर मित्रांनो एक अप्रतिम गोलंदाजी, पण धावफलकावर केवळ 35 धावा लावलेले आहेत. 36 धावा धावफलकावर लावण्याची गरज असताना किरण शैलेश मोरे पंच म्हणून सुंदर चेंडू पहिला चढवला जातोय. इकडचा आता विजय होणार तो टॉपर राहणार काय कुठला इकडचा त्यांचा जो जिंकेल ना तो सह्याद्री बाजून ठेवून डायरेक्ट ते फायनलला जाणार. मग तोच हा बीचा टॉपर असेल ना. हा बीचा टॉपर या दोघांच्यातला जो जिंकेल तो टॉपर. मित्रांनो विनंती आहे, या चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होणार तो सरळ लढत बिडत देणार तो सह्याद्री बॉईज या संघासमोर. तेव्हा आव्हानाला तयार राहायचं. जो संघ विजयी होणार तो सह्याद्री बॉईज बरोबर लढण्यासाठी सज्ज होणार. विनंती असेल सेमीफायनल फर्स्ट सेमीफायनल या ठिकाणी संपन्न होईल. विनंती असेल विजेत्या संघाला आपण ताबडतोब सामना खेळायचा आहे. एक ग्रुप टेबल टॉपर राहिलेला आहे तो निश्चितच सह्याद्री बॉईज हा संघ आणि उभय संघामधून आपण पाहूया कोणता संघ टॉप राहतो. दरम्यान एक उत्कृष्ट फटका आहे समीरच्या माध्यमातून. समीर एक जबरदस्त फलंदाजी करणारा असा फलंदाज आहे, उत्कृष्ट बॅट्समन आहे आणि आता मात्र किरण तितकीच तगडी गोलंदाजी करण्यात पण सलग चौकार मारतोय तो समीर. आव्हान मात्र हलकं करण्याचं काम करतोय. पहिलं षटक चालू असताना किरणच्या माध्यमातून आपण पाहतोय उत्कृष्ट फलंदाजीचा नमुना. समीरच्या बॅट मधून सलग चौकारांची आतषबाजी केली जाते. पुन्हा एकदा किरण आपलं आक्रमण तेज करण्यासाठी तयार होतोय. तेवढाच उत्कृष्ट फटका गोलंदाजाला हवी ठरू देत नाहीये, भारी ठरू देत नाहीये, सलग फटकेबाजी करतोय आणि या ठिकाणी सलग फटकेबाजी करून एक दबाव आणला जातोय तो गोलंदाजावरती. हलक्या हाताने चेंडू खेळून काढला जातोय तो समीरच्या माध्यमातून आणि आता मात्र 2 धावा मिळणार आहेत. धाव संख्या होती आहे 16 वर झाली ना. बिनबाद 16. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर केवळ 36 धावा धावफलकावर लावायचे त्या गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघाला. उत्कृष्ट अशी फलंदाजी या दोघांच्या माध्यमातून आपण पाहतोय. आता मात्र शुभम ज्याच्या माध्यमातून एक जबरदस्त फटकेबाजीसाठी तयार केली जाते आणि आता मात्र समोर मितेश लोध. मितेश शुभम साठी वाईट चेंडू घोषित केला पंचांनी. लोध याच्या हातून हा निघालेला चेंडू वाईट स्क्वेअर चेंडू आहे. अवांतर धाव मात्र मिळणार. पुन्हा एकदा नव्यानं चेंडू फेकावा लागणार आहे आणि पुन्हा एकदा वाईट चेंडू. आव्हान हलकं केलं जातंय आणि हटवलं जाते ते लोध याला आणि त्याच्या जागी मात्र अवी गोलंदाजीसाठी येतोय. शुभम साठी अभिकडून चेंडू फेकला जाणार आहे. ओ या वेळेला मात्र सुरेख चेंडू आहे, सुरेख फेक आहे. आपल्या वैयक्तिक कोट्यातील पुढील चेंडू या वेळेला सुरेख क्षेत्ररक्षण आपल्याला दिसून येते. दीपज्योती कम्प्युटर्सच्या माध्यमातून एक चांगलं शुभम रेमजेचा आपण चांगला असा या ठिकाणी क्षेत्ररक्षणाचा नमुना पाहतोय आणि पुन्हा एकदा बापू टाकळे यांच्या हातामध्ये चेंडू जातोय. मित्रांनो बापू टाकळेच्या माध्यमातून एक चांगलं क्षेत्ररक्षण. शुभमला गरज आहे धावांची. धावसंख्या येते आतापर्यंत 18. 9 चेंडू घोषित केलाय आणि याच्यावरती 1 धाव.
चेंडू नो नाहीये, एक धाव मात्र धावून घेतलेली आहे. निश्चितच एक चांगल्या प्रकारचा दोघांचा ताळमेळ आपण पाहिला. समीर आणि शुभम याच्या माध्यमातून एक धाव पूर्ण करताना. पुन्हा एकदा अभि आपल्या कोट्यातील पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. बघूया चेंडू कशा प्रकारे असणार आहे आणि या चेंडूवरती चांगला प्रहार करतो का, एक उत्कृष्ट फटका मारला जातोय, पण तेवढ्याच उत्तम पद्धतीने हा चेंडू अडवला सुद्धा जातोय. अप्रतिम फटका आणि हा मात्र चौका असणार आहे. धाव संख्या होती ती 23. 12 चेंडू मध्ये 13 धावांची गरज. पुन्हा एकदा एक जबरदस्त सामना, रोमहर्षक सामना आपण या ठिकाणी पाहतोय. खरं म्हटलं तर टॉपर होण्यासाठी अत्यंत गरज आहे ती विजयाची. बघूया कोणता संघ आपल्या बी ग्रुप मध्ये टॉपर राहतो, पण सध्या स्थितीमध्ये दोन्ही संघ समान संधी आहे विजयाची. विकास कदम वाईट चेंडू पहिलाच फेकलाय. तो विकास कदमच्या माध्यमातून पुन्हा एकदा विकास आपल्या सुंदर चेंडू, पण पुन्हा एकदा वाईट चेंडू घोषित केला पंचांनी. अवांतर धावेने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या वाढणार आहे. आता मात्र सुंदर चेंडूवरती प्रहार केला जातो, चेंडू अडवला जातोय आणि या चेंडूवर धाव मात्र मिळणार नाहीये. धाव संख्या आहे ती 24. उत्कृष्ट फटका आहे, लाजवाब फटकेबाजी आहे आणि या चौकारा निश्चित संघाची धाव संख्या होती 29. जिंकण्यासाठी अजूनही 7 धावांची गरज. दोन्ही क्षेत्ररक्षक झपाट्यानं चेंडूवरती येत आहे, चेंडू अडवला जातोय. नो चेंडू घोषित केलाय पंचांनी. धाव संख्या होते ती 30. जिंकण्यासाठी 6 धावांची गरज. सुंदर फटका मारला गेलाय आणि हा फटका मात्र श्रीमा पार जातोय. 4 धावा मिळणार आहेत. आता केवळ जिंकण्यासाठी 2 धावांची गरज. जिंकल्यानंतर संघाला विनंती असेल आपण टॉस साठी ताबडतोब थांबायचंय. सह्याद्री बॉईज बरोबर आपला पहिला सेमीफायनलचा सामना या ठिकाणी संपन्न होईल. दोन्ही टॉपर संघ. शुभम अजून 1 रन पाहिजे. जिंकण्यासाठी केवळ 1 धावाची गरज आहे. सह्याद्री बॉईज संघाचा कर्णधार आपणाला विनंती असेल आपण नाणेफेकीच्या कौलसाठी उभं राहायचंय. आणि अशा पद्धतीनं बी स्टेज मधला टॉपर संघ राहतोय तो गणेश कृपा ट्रॅव्हल्सचा दमदार संघ आणि ए ग्रुप मधला पण टॉपर संघ या ठिकाणी निवडलेला आहे तो सह्याद्री बॉईज. उभय संघामध्ये ही लढत होईल. दोन्ही संघाचे कर्णधार आपण टॉस साठी कृपया समालोचन कक्षासमोर या. समीर होडे आपणाला विनंती असेल चालू सामन्याचा हिरो म्हणून ज्याची निवड झाली, मॅन ऑफ द मॅच म्हणून ज्याची निवड झालेली आहे तो समीर होडे. आपणाला विनंती असेल आपण आपला मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी या. आकर्षक गिफ्ट KKPL च्या दरम्यान समीर याला मिळणार आहे, तर समीरला विनंती असेल आपण आपलं गिफ्ट स्वीकारण्यासाठी या ठिकाणी येण्याची कृपा करा. आणि विनंती करतो आपण समीरला हे गिफ्ट सुपूर्द करूया. गणेश कृपा संघाचा कर्णधार आणि सह्याद्री बॉईज संघाचा कर्णधार मला वाटतं जयेश लाडे या ठिकाणी दाखल झालेले. मॅन ऑफ द मॅच दिला नाही. तुमचा होम कधी असतो? उद्या. नाही पण कधी उद्या कसा होम?
अर्थात अष्टपैलू गुणवान खेळाडू ज्याच्या माध्यमातून आपण पाहिलं विनायक, पण इथं मात्र वाईट चेंडूने सुरुवात करतोय. अवांतर धाव्यानं संघाचं खातं ओपन केलं जातंय. दादूचा इशारा आमच्या बाजूने येतोय आणि आता मात्र पुन्हा एकदा जोरदार प्रहार करायचा आहे मित्रांनो. या वेळेला मात्र खूप खराब क्षेत्ररक्षण मयूर दादाच्या माध्यमातून, खराब क्षेत्ररक्षण. खरं म्हटलं तर चेंडू अडवला जायला पाहिजे होता, पण या वेळेला मात्र 4 धावा दिल्या जात आहेत. क्षेत्ररक्षण थोडंसं हलवलं जाते. महेशला पप्प्याच्या जागी ठेवलं जातं आणि पप्प्याला मात्र जागा पप्प्याची हलवली जाते. अर्थात क्षेत्ररक्षणामध्ये बदल करणं गरजेचं होतं. आणि आता अक्षयसाठी पुढील चेंडू, काय चेंडू फेकला मित्रांनो. या वेळेला मात्र विनायकला मानलं पाहिजे. विनायक एक जादूगार म्हटलं जातं मित्रांनो, कारण या कबड्डी क्षेत्रात, या क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये अशा प्रकारचा जादूगार गोलंदाजी करणं गरजेचं आहे. प्रत्येक चेंडूवरती नियंत्रण आणणं गरजेचं आहे. ज्या माध्यमातून आपण चेंडू टाकत असतो फलंदाजाला जखडून ठेवणं गरजेचं आहे. विनायक काय चेंडू फेक करतो मित्रांनो. कोणत्याही प्रकारची फटकेबाजी करण्यासाठी पुरेशी संधी देत नाहीये. प्रत्येक चेंडूवरती एक वेगळं वलय निर्माण करतोय. सुंदर पुन्हा एकदा वैविध्यपूर्ण करून टाकलेला चेंडू अडवला जातोय. जयूकडे पुन्हा एकदा चेंडू येतोय आणि जयेश लाड मालक म्हणून स्वतः खुश आहे. काय कामगिरी होते संपूर्ण संघाची. उत्साहित केलं जातं, प्रभावित केलं जातं, कारण आपल्या खेळाडूंना प्रभावित करण्याचा हौसला वाढवला जातो, प्रेरित केलं जातं. पुन्हा एकदा विनायक, जबरदस्त चेंडू, वाव काय चेंडू फेकलाय. आणि दरम्यान पहिलं षटक समाप्त होतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय धावसंख्या ती केवळ फक्त 5 धावा. याच्यावरून आपल्या लक्षात आलं असेल मित्रांनो विनायक किती गुणवान अष्टपैलू ऑलराऊंडर या संघामध्ये भूमिका निभावतोय. दुसरं षटक मयूरच्या माध्यमातून पाहतोय आपण, पण दुसऱ्या मयूर दादाच्या डोक्यावरनं चेंडू जातोय सीमा पार. समीरनं दाखवून दिलंय की आपल्या बॅट मधून आपण आकर्षक फटकेबाजी करणार. समोर कोणताही गोलंदाज असू द्या, ज्याची धुलाई पिटाई करणारा आपण तयार असणार. पुन्हा एकदा फटका आहे, पुन्हा एकदा फटका आहे. महेशला मांडलं पाहिजे. या ठिकाणी मात्र उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा मयूर. आता मात्र चांगला फटका आहे, पण आमच्या दिशेनं चेंडू येतोय, सीमारेषेच्या बाहेर जातोय मित्रांनो. 4 धावा वसूल केल्या जात आहेत. या 4 धावांची संघाची धावसंख्या होतीये ती 13. एक महत्वपूर्ण सामना, कारण या सामन्यामध्ये विजयश्री खेचून आणणार तो सहज एंटर करणार महामुकाबल्यामध्ये, आणि जो संघ हरणार तो पुन्हा एकदा लढतीसाठी तयार होणार मित्रांनो. पण पुन्हा एकदा बघूया आपण मयूरच्या माध्यमातून हे षटक फेकलं गेलंय. हो, समीर साठी काय षटक फेकलं गेलंय. ठराविक फटके मारल्यानंतर पुन्हा एकदा कमबॅक करणं सोपं नसतं मित्रांनो, कारण आपली लाईन लेंथ बिघडल्यानंतर पुन्हा एकदा राकेशच्या बाजूने हा चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय. क्षणभर वाटलं होतं राकेश ज्या ठिकाणी आहे तो चेंडू अडवणं गरजेचं होतं, पण आता मात्र धावसंख्या होती ती 17. धावांचा डोंगर उभारला जाऊ शकतो. साथ देण्यासाठी निश्चितच या ठिकाणी कानमंत्र देण्यासाठी नाना येतोय. नानाची गोलंदाजी उत्कृष्ट आहे. नाना दोन्ही क्षेत्रामध्ये उत्तम खेळतो. त्याहीपेक्षा मित्रांनो धावसंख्या आहे ती या वेळेला 17. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर तिसरं षटक राकेश घेऊन येतोय मित्रांनो. ज्याला या क्रिकेट क्षेत्रातला जादूगार म्हणतात ना, तशी जादू भरी गोलंदाजी करतो, पण या वेळेला मात्र फटका मारायचा आहे आणि अक्षय मात्र बाद होतोय. या षटकावर या सामन्याचं बरीचसं गणित अवलंबून राहणार आहे. या षटकामध्ये जर राकेशनं अंकुश धावांवर मिळवला तर मात्र अडचणीत येऊ शकतो. गणेश कृपा ट्रॅव्हल्स हा संघ मात्र स्वतः शुभम डावखुरा फलंदाजीसाठी येतो. राकेश कशा प्रकारे या ठिकाणी मारा करतो ते आपण पाहायचंय. निश्चितच राकेश साठी काय फटका मारलाय. आता मात्र मयूर दादांनी हा फटका अडवलाय आणि निश्चितच राकेश कडे पुन्हा एकदा चेंडू सोपवला जातोय. राकेश या नो चेंडू घोषित केलाय. एक अवांतर धाव मिळणार आहे.
आणि पुन्हा एकदा राकेश. आपल्या षटकातील पुढील चेंडू शुभम साठी. ओ हो हो, काय चेंडू होता, पण या चेंडूवरती चौकार मात्र बसवून केला जातोय. चौकारांची संघाची धावसंख्या होती ती 22. शुभमनं मात्र टार्गेट सेट केलेलं आहे. आपल्याला धावांचा डोंगर उभारायचा आहे आणि आपल्या बॅट मधून तळपत्या धावांचा डोंगर उभारला जाणार. काय फटका मारला मित्रांनो, नो चान्स. मयूर आणि त्याचा साथीदार, चेंडू जातोय सीमा पार. आर पारच्या लढाईमध्ये धावसंख्या पोहोचली जाते 26. काय धावसंख्या उभारतोय, काय फटकेबाजी करतोय, पाहण्याजोगी फटकेबाजी आपण या ठिकाणी शुभमच्या माध्यमातून. पुन्हा एकदा स्ट्रेट ड्राईव्ह आहे. आता मात्र जयेश लाड नडतोय, कारण समोरच्या बाजूने आडवा येतोय. संघ मालक म्हणून धावांचा बचाव करतोय. या वेळेला पुन्हा एकदा काय सुंदर क्षेत्ररक्षण आहे. या वेळेला मात्र अप्रतिम फिल्डिंगचा नमुना आपण या छोट्याशा क्रिकेटपटूकडून पाहतोय, क्षेत्ररक्षकाकडून पाहतोय. पुन्हा एकदा राकेश. फटका मात्र सुरेख आहे, पण या फटक्यावर लिहिलं गेलंय निश्चितच चौकार आणि या चौकारांची संघाची धावसंख्या होती 30. वाढेल एक दिल्यानंतर 15-20 गेले. शेवटचा आणि निर्णायक षटक घेऊन येतोय तो मित्रांनो या संघाचा संघमालक सह्याद्री बॉईज संघाचा आधारस्तंभ खेळाडू आणि मित्रांनो ज्याचं नाव या आपल्या पंचक्रोशीमध्ये खूप मोठं आहे, जयेश लाड. आदरणीय सुधाकर लाड यांचा सुपुत्र, पण मित्रांनो अप्रतिम कामगिरी प्रभावित करण्याचं काम करतो. कबड्डीमध्ये इतिहास घडवणारी कामगिरी, त्यानंतर क्रिकेटमध्ये सुद्धा तेवढ्याच ताकदीची कामगिरी करणारा असा अवलिया कलाकार या क्षेत्रातला आहे. पण या वेळेला मात्र डोकेदुखी ठरतोय तो समीर, जो दाखवतोय निश्चितच गणेश कृपा ट्रॅव्हल्सला आशेचा तिमीर असा हा समीर. आता मात्र वाईट+2 3 धावा दिल्या जात आहेत. नियंत्रण बिघडलं जातंय. संयम राखणं गरजेचं आहे, संयम महत्वाचा आहे. खेळ कोणताही असू द्या, धावसंख्या होतीये ती 37. जोरदार फटका. हो हो हो, काय शेवटच्या क्षणाला चेंडू अडवलाय आणि मित्रांनो या ठिकाणी आपण पाहतोय चेंडू सफाईपूर्वक अडवला गेला मित्रांनो, नाहीतर या ठिकाणी 4 धावा होऊ शकल्या असत्या. अपील केलं गेले. सेफ आहे ना बॅट्समन, नाही दिलं. फलंदाज बाद होतोय, नवीन फलंदाज येतोय तो प्रवीण जनगरे. प्रवीण याआधी मित्रांनो मी आठवण करून देतो, नितेशनं बक्षीस लावलं होतं. प्रवीणनं धुवाधार फलंदाजी केली होती, चौकार मारला होता. पण आता गरज आहे जयेश लाडच्या या षटकामध्ये. हा शुभम कडून एक मोठ्या फटकेबाजीची गरज. हो हो हो, ओव्हर थ्रो होऊ शकला असतं, पण या ठिकाणी मात्र शुभम 1 धाव पूर्ण करतोय. अंतिम षटकाचा सामना या ठिकाणी चालू असताना धावसंख्या आहे ती केवळ 38. जयेश लाड याला मारलेला हा एक मोठा फटका आहे, पण अडवला जातो चेंडू. पुन्हा एकदा 1 धाव मात्र घेतली जाते. दोघांकडून अतिशय चांगल्या पद्धतीनं एकेरी धावेंवर भर घातला जातोय. आणि मित्रांनो जेव्हा चौकार षटकार मिळत नाही ना, तेव्हा एकेरी धावानं आपल्या संघाचं खातं. हो हो हो, यावेळेला मात्र रनआउट. सुंदर अशी अचूक फेक, ज्याच्या जोरावरती एक उत्तम फलंदाजी करणारा शुभम मात्र तंबूचा रस्ता धरतोय. नवीन फलंदाज येतोय तो नाना बिचारे, ऋषिकेश उर्फ नाना बिचारे मैदानामध्ये येतोय. नानाचं नाव सुद्धा मित्रांनो या ठिकाणी मोठं आहे, कारण नाना सुद्धा दोन्ही क्षेत्रामध्ये कबड्डीमध्ये अव्वल आहे, त्यानंतर क्रिकेट जगतामध्ये सुद्धा आपलं नाव सुवर्ण अक्षरामध्ये करतोय. आणि समोर मात्र जयू आहे. जयू मात्र प्रवीणसाठी हा चेंडू फेकतोय. वाईट चेंडू घोषित केलाय पंच दादू यांनी. धावसंख्या होती ती 40. आता मात्र अडचणीत येतोय आणि जिंकण्यासाठी 41 धावांची गरज आहे ती गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघाला.
चेंडू वाईट चेंडू घोषित केला. अवांतर धावेने संघाचा श्री गणेश या ठिकाणी होतोय. खातं उघडलं जाते पुन्हा एकदा नाना विनायक साठी. 2 धावा. या 2 धावेनिशी संघाची धावसंख्या होते ती 3. पुन्हा एकदा नाना विनायक साठी. नाना अप्रतिम चेंडू आहे. नीटचा विनायकला समजत नाहीये आणि नाना मात्र एक अतिशय सुंदर गोलंदाजी करणारा अपील केलं जातं या ठिकाणी शुभमच्या माध्यमातून. काय मित्रांनो जबरदस्त कीपिंग करण्याचा हा नमुना आपण पाहतोय. यष्टीरक्षक म्हणून सफाईपूर्वक चेंडू अडवला, अपील केलं आणि नाना मात्र मानलं पाहिजे. नानाला प्रत्येक चेंडू जबरदस्त, पण या वेळेला मात्र खराब क्षेत्ररक्षण. गरज नसताना वाया गेलेला हा गुण. हो, हलक्या हाताने चेंडू खेळून काढलाय. धावसंख्या होती ती 9 धावसंख्या होतीये. पहिलं षटक या ठिकाणी समाप्त होते. एक चेंडू बाकी आहे पहिल्या षटकामधलं. धावसंख्या केवळ आहे ती 9. समोर विनायक. नाना मात्र आतापर्यंत आपण पाहिलं या संपूर्ण प्रीमियर लीग मध्ये स्वतःला साबित करतोय, स्वतःला सिद्ध करतोय. एक उत्कृष्ट गोलंदाज म्हणून ज्याचा अंदाज आहे ना अचूक आहे. वाईट चेंडू पुन्हा एकदा घोषित केलाय, पण समोर मात्र विनायकचं तगडं आव्हान असणार आहे. विनायक हो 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 काय डोक्याने चेंडू खेळून काढतोय आणि या वेळेला मात्र या चेंडूवरती पुन्हा एकदा 2 धावा. धावसंख्या होते ती 12. दुसरं षटक घेऊन येतोय तो शुभम. किती पाहिजे जिंकायला म्हटलं? 18 चेंडूमध्ये 29 धावांची गरज आहे. ती सह्याद्री बळीज या संघाला. सलामीची जोडी मैदानामध्ये आहे. आता मात्र या ठिकाणी गौरव सामना करणार तो शुभमच्या पहिल्या चेंडूचा. शुभमनं सुद्धा या सामन्या दरम्यान एक KPL लीगच्या दरम्यान आपल्याला प्रभावित केले. मित्रांनो कुट्रे कुचंबे प्रीमियर लीग मध्ये शुभमनं सुद्धा कामगिरी जबरदस्त केली आहे. पहिला चेंडू मात्र वाईट चेंडू आहे. सुरुवात खराब केलेली आहे, पण शेवट मात्र चांगला करणं गरजेचं आहे. कारण सुरुवात जर खराब असली तर शेवट मात्र अतिशय चांगला असला पाहिजे. या ठिकाणी दरम्यान दुसरा चेंडू अप्रतिम फेकला गेले, धाव मिळत नाहीये. मात्र समोर गौरव असणार आहे, आव्हान असणार आहे आणि या वेळेला सुरेख फेक. पुन्हा एकदा चेंडू अडवला जातोय, फसवला जातोय, चकवलं जातंय. फलंदाजाला या ठिकाणी मात्र जोरदार फटका मारावा लागतोय. प्रवीण जिनगरे. धाव संख्या होती ती 17. शुभम पुन्हा एकदा आपल्या वैयक्तिक कोट्यामधील या वेळेला मित्रांनो जबरदस्त फटका होता. अपील केलं जाते पंचांकडे. काय घडतंय बघूया. उशिरा वाईट बॉल आहे की वाईट. हॅलो वाईट नाही ना. बॉल आहे ना. जोरदार फटका आणि या फटक्यावरती गौरवनं चौकार मारलेले. चौकारांनी संघाची धावसंख्या होती 21.
पाच बॉल झाले 5 झाले सांगा. हॅलो 5 चेंडू फेकून झाले ते 1 चेंडू फेकणं बाकी आहे. आता धरून 5 दादू एक मिनिट. हॅलो किती 4 धावा ना. विषय काय 4 ना. लाचा बॉल आहे 1 बॉल लाचा आहे. शेवटचा चेंडू या षटकात ते फेकणं बाकी आहे. पूर्णपणे चेंडू सुरेख फेकलेला आहे आणि आता मात्र गौरवला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा फटका खेळण्यासाठी संधी नाहीये. दरम्यान धावसंख्या आहे ती 21. 12 चेंडू 20 धावांची गरज. किती जण गेले. समीर तिसरं षटक फेकण्यासाठी सज्ज होतोय. बघूया विनायक साठी काय चेंडू होता मित्रांनो. जो चेंडू नीटचा समजत नाहीये. समीर मात्र समोर एक चांगला मारा करतोय विनायक साठी. विनायक बराच वेळ तग धरून राहिलेला आहे क्रीज वरती आणि आता मात्र पुन्हा एकदा एक वाईट चेंडू घोषित केला पंचांनी. अवांतर धाव 2 धावा. 2 धावांची संघाची धावसंख्या होती आहे ती 23. समीर या वेळेला आपल्या वैयक्तिक कोट्यातील पुढील चेंडू जोरदार फटका मारायचा आणि या वेळेला मात्र चौकार. बॉल आहे बॉल पुढे पडलाय. 9 चेंडू घोषित केला पंचांनी. धावसंख्या होते ती 29. 10 चेंडू मध्ये 12 धावांची गरज. दोन्ही ग्रुप मधले टॉपर संघ लढत ज्यांची उत्तम पद्धतीने या ठिकाणी चालू आहे आणि आता पुन्हा एकदा वाईट चेंडू. धावा आणि या वेळेला मात्र सुरेख चेंडू अडवला जातोय. धाव मिळत नाहीये. समीरच्या हातामध्ये पुन्हा एकदा चेंडू. समीर पुढील चेंडू फेकणार आहे. तेवढ्याच ताकदीनं चेंडू अडवला जातोय. धाव संख्या आहे ती 30. 8 चेंडू मध्ये 11 धावांची गरज. जोपर्यंत विनायक मैदानामध्ये विनायक क्रीडांगणावर क्रीज वरती तोपर्यंत मात्र समीकरण सहज सोपं असणार आहे. पुन्हा एकदा वाईट चेंडू. हलक्या हाताने चेंडू खेळून काढलाय आणि पुन्हा एकदा 2 धावांनी संघाची धावसंख्या पोहोचवली जाते ती 33. क्षेत्ररक्षणामध्ये लगातार बदल केला जातो पण समोर मात्र विनायकचं एक मोठं आव्हान. मोठा फटका मारायचा आहे पण या वेळेला मात्र समीर चेंडू अडवतोय आणि आता मात्र धावसंख्या आहे ती
ती जिंकण्यासाठी अजूनही 6 चेंडूमध्ये 8 धावांची गरज. 6 चेंडू 8 धावा. याचा अर्थ सर्व क्षेत्ररक्षक एक गट्टा होऊन विचार करू लागलेले आहेत की पुढील 6 चेंडू चेतन सावरटकर कशा प्रकारे फेकतो आणि त्यानुसार आपण क्षेत्ररक्षण या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, एक अप्रतिम सामना, पहिला सेमीफायनलचा सामना या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहतोय. दोन्ही संघामधले अतिशय चुरशीचा सामना, समान संधी आहे अजूनही जिंकण्यासाठी दोन्ही संघांना. जो संघ ग्रँड फिनाले मध्ये दाखल होणार आहे मित्रांनो, महत्वपूर्ण लढत आहे, कारण KKPLच्या या लीगचा पहिला ग्रँड फिनालेला दाखल होणारा, एंटर होणारा सामना संघ या उत्कृष्ट फटका, गौरवच्या माध्यमातून उत्कृष्ट फटका. धावसंख्या आहे ती किती आले? 37. आणि मला वाटतं या 2 धावा असणार आहेत. जिंकण्यासाठी केवळ 1 धावेची गरज. यानंतरचा सामना दीपज्योती कम्प्युटर्स आणि वाघजाई माता खोडेवाडी. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचे. नाणेफेकीचा कौल करण्यासाठी ताबडतोब आपण तयार राहायचे. वाघसाई माता खोडेवाडी आणि दीपज्योती कम्प्युटर्स. मित्रांनो, अशा प्रकारे पहिला फायनल मध्ये, ग्रँड फिनाले मध्ये दाखल होणारा संघ आहे तो सह्याद्री बॉईज. त्या ठिकाणी मयूर दादा थेराडे यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचं कौल उडवला गेले. मित्रांनो, गुणलेखनाच्या बाबतीत अव्वल नंबरचा असा हा बादशाह आपला मयूर थेराडेच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी नाणेफेकीचा कौल. आणि हा कौल झुकलाय वाघजाई माता खोडेवाडी या संघाच्या दिशेनं. चालू सामन्याचा मॅन ऑफ द मॅच म्हणून ज्याची कामगिरी उत्तम झालेली आहे तो खेळाडू आहे ज्याने उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावरती हा किताब पटकावलेला आहे. विनायक आपणाला विनंती असेल आपण मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी यायचंय. मित्रांनो, लगातार प्रत्येक सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्याचं काम, याचा अर्थ किती महत्वपूर्ण कामगिरी आपल्या संघासाठी सतत करतोय तो विनायक. काय कामगिरीच्या जोरावरती आपल्या संघाला ग्रँड फिनाले मध्ये दाखल केलं. एक पाऊल मजबूत आणि आदरणीय परेश दादा आणि थेराडे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ द मॅचचा किताब त्याला सुपूर्द करायचंय.
आपण या ठिकाणी दीपज्योती कम्प्युटरच्या माध्यमातून पहिली जोडी पाहतोय. अभि आणि किरण पालसेतकर. क्षेत्ररक्षण पहिलावलं जाते ते वाघसाई माता खोडेवाडी या संघाकडून. नितेश पहिलं षटक घेऊन येणार आहे. पंच पाहतोय आपण शैलेजी मोरे, रोशन आणि विनय जगदाळे असं त्रिकूट काम करताना विनय या ठिकाणी मात्र नितेशच्या माध्यमातून पहिला चेंडू फेकला गेलाय आणि हा चेंडू निर्धाव टाकण्यात यश मिळत आहे. वाईड चेंडू अवांतर धावेनं खातं उघडले जाते संघाचं. मात्र नितेश एक जबरदस्त खेळाडू आहे ज्याच्या मार्फत एक चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण आपण पाहत असतो. तो सार्थक मात्र या ठिकाणी चूक करतोय. अभि मात्र हवी ठरतोय. अभिच्या बॅट मधून एक सणसणीत चौकार आणि निश्चितच एक उत्तुंग धावांचा डोंगर करण्याच्या इराद्यानं या वेळेला मात्र शंकरला मानलं पाहिजे. शंकर वाईट चेंडू घोषित केला पंचानं. पंचांच्या मार्फत वाईट चेंडू. एक अवांतर धाव तर निश्चितच वाढणार आहे. धाव संख्या होती आहे ती 6. या वेळेला मात्र एक चांगला फटका मारायचा आहे आणि या 2 धावी निश्चित संघाची धावसंख्या होती ती 8. नितेश शिर्के सुंदर फटका. काय अचूक पकडलाय. बंटी होडेचं कौतुक आहे मित्रांनो. स्वतः संघ मालक आहे. कमी उंची आहे पण गगनाला अगदी भिडणारी सुपरमॅनची कामगिरी. आणि पुन्हा एकदा नितेशच्या माध्यमातून स्वतःच्या बॉलिंग मध्ये सफाईपूर्वक चेंडू अडवला जातोय. पुन्हा एकदा नितेश. वाव जबरदस्त फटका. पण तेवढ्या सक्तीने फटका अडवला जातोय. नाट्यमय परिस्थिती मैदानामध्ये तयार होते. कधी अभि तर कधी किरण पालसेतकर. पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय या ठिकाणी धावसंख्या आहे ती 8. बंटी ज्या बंटीनं मोठमोठ्या खेळाडूंची वाजवली होती घंटी. कारण आपण पाहिलं 6 चेंडू मध्ये एकही धाव नाही. 4 मोठमोठे मोहरे गारद केले होते. तोच बंटी होडे. काय कामगिरी केली होती मित्रांनो. तोच बंटी. पण या वेळेला बंटीवरती प्रहार करतोय कारण समोर मात्र आहे तो किरण. किरण आणि किरणचा नाद करायचा नाही. आतापर्यंत मला वाटतं किरणनं सुद्धा 2 मॅन ऑफ द मॅचचे किताब पटकावलेले आहे. किरणची बॅट तळपते. किरणची बॅट उत्तुंग फटकेबाजी करते आणि तोच किरण काय फटका मारतोय. कारण या ठिकाणी किरण मात्र जबरदस्त फलंदाजी करताना आपण पाहतोय. किरणची फलंदाजी बहरते आणि बंटीवरती लगातार प्रहार करतोय. वाटलं नाही की पहिल्या सामन्यामध्ये बंटीनं अशा प्रकारचं सामर्थ्य दाखवून उत्कृष्ट गोलंदाजी केली असेल. अजूनही एक फटका बसला तर प्रणीत कडून 500 रुपयाचं बक्षीस सुनील दादा गुरव यांनी अनाऊन्स केलं. आणि निश्चितच प्रणीत दादा टाकळे यांनी लावलेला बक्षिसाचा मानकरी ठरतो तो किरण पालसेतकर. नाद करायचा नाही. प्रत्येक चेंडूवरती प्रहार चढवला जातोय. आणि मित्रांनो लगभग खिशातून प्रणीत दादांचे पैसे बाहेर आले होते आणि तेवढ्यातच फटका मारला चौकाराचा आणि 500 रुपयाचा दावेदार ठरतोय तो या ठिकाणी किरण पालसेतकर. धावसंख्या होती आहे ती 24. काय लढलंय काय भिडलंय. काय जबरदस्त पॉवरफुल हिटिंग दाखवली आहे एका उत्कृष्ट गोलंदाजा विरुद्ध. मात्र शंकर जेव्हा गोलंदाजीला येतो ना मित्रांनो त्या वेळेला एक वेगळं चैतन्य निर्माण होतं. शंकरची एक वेगळीच लकब आहे. हो काय दाखवतोय बघा या ठिकाणी. मी या क्रेज वरती भारी आहे. मी या स्टेजला भारी आहे कारण मी एक उत्कृष्ट गोलंदाजी करणार. किती वा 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 वा. पण या वेळेला मात्र थोडीशी गफलत होते. चूक होतीये. आता मात्र शंकर सांगतोय अशा प्रकारच्या चुकीला बाबा माफी नाही. तू सावध हो. पुढचा चेंडू अडव अन्यथा खरं नाहीये काय. पुन्हा एकदा शंकर उत्कृष्ट फटका मारायचा पण आता मात्र समोर अडसरतो नितेशच्या माध्यमातून. नितेश एक उत्कृष्ट ऑलराऊंडर आहे. उत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू आहे. आणि शंकरला मानलं पाहिजे मित्रांनो कारण या शंकरनं कमाल धमाल केली होती आणि आता मात्र रनआउटची संधी आहे. आणि उत्कृष्ट फलंदाज मात्र मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहणार. पहिली जोडी फुटते. अर्थात पहिला मोठा मोहरा गारद होतोय तो अभिच्या माध्यमातून आणि त्याची जागा घ्यायला येतोय तो नवीन फलंदाज. या ठिकाणी
नाव काय नाव काय नाव काय फलंदाज नाव सूरज. जोरदार फटका मारायचा आणि या वेळेला मात्र या 2 धावा ना 2 धावा लेग मॅचच्या स्वरूपात 2 धावा. धावसंख्या होते ती 31. शंकरला मानलं पाहिजे मित्रांनो. या संघामध्ये शंकर असा एक खेळाडू आहे जो किपिंग सुद्धा उत्तम करतो, यष्टीरक्षक म्हणून उत्तम कामगिरी करतो, जो गोलंदाजी करतो आणि जो चेंडू सुद्धा चांगल्या पद्धतीने अडवतो. याचा अर्थ शंकरचा टॉप गिअर कायमस्वरूपी असतो. बंटी होडे मध्ये 4 मारल्यानंतर 500 रुपये. 4 कोणाकडून प्रणित टाकल. पुन्हा एकदा प्रणित दादा टाकळे यांच्याकडून बक्षीस जाहीर होतंय. चालू षटकामध्ये जर सलग 4 चौकार लगावले तर प्रणित दादा टाकळे यांच्याकडून पुन्हा एकदा 500 रुपयाचं बक्षीस जाहीर होते. धन्यवाद. अशा प्रकारचा बक्षिसांचा वर्षाव प्रणित दादाकडून सुद्धा केला जातो. खेळाडूंना प्रभावित करण्यासाठी, खेळाडूंना जास्तीत जास्त प्रोत्साहित करण्यासाठी, खेळाडूंचा हौसला बुलंद करण्यासाठी प्रणित दादासारख्या उत्कृष्ट खेळाडूंकडून अशा प्रकारचा बक्षिसांचा वर्षाव केला जातो. बघूया. मला किरणवर खात्री आहे. किरण निश्चितच पुन्हा एकदा सत्यवान धाडवेला पुन्हा एकदा आकर्षक फटकेबाजीनं प्रभावित करतो का? निश्चितच उत्तम फटका मारायचा. पण या वेळेला मात्र घडशीच्या माध्यमातून आपण पाहतोय सोहम काय फिल्डिंग करतोय, काय क्षेत्ररक्षण करतोय. सत्यवान पुन्हा एकदा उत्तम फटका मारायचा. याला म्हणतात ऑलराऊंडर नंबर 1 बंटी होडे. स्वतः संघमालक आणि उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावरती या वेळेला किरणला मात्र जखडून ठेवले, बांधून ठेवलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. उत्कृष्ट फटका मारायचा पण आता मात्र किरणचा नाद करायचा नाही मित्रांनो. जोरदार फटका, जोरदार प्रहार केला जातोय. 4 धावा वसूल केल्या जाते. धावसंख्या होते 35. चौथं षटक चालू आहे. निर्णायक षटक चालू आहे या ठिकाणी धाडवेच्या माध्यमातून आणि धावसंख्या आहे ती केवळ 35. किरण सारख्या फलंदाजाला जखडून ठेवणं, बांधून ठेवणं सोपं नाहीये. धाडवेकडून मात्र या ठिकाणी हो शंकरचा अपील आहे. बघूया काय घडणार आहे मित्रांनो. सारे क्षेत्ररक्षक एका जागेवरती येत आहेत. उत्साहाचं वातावरण, एकच लाट निर्माण होते आणि एक किरणच्या माध्यमातून आपण पाहतोय उत्कृष्ट फलंदाज. दरम्यान षटक संपले का? जिंकण्यासाठी 36 धावांची गरज आहे. नऊ धावांच्या सरासरीनं 36 धावा धावफलकावर लावण्याची गरज या ठिकाणी असणार आहे. ती वाघजाई माता होडेवाडी संघाला. होडेवाडीमध्ये सुद्धा मातब्बर असे फलंदाज आहे. बघूया आपण या सामन्यामध्ये निकाल कोणाच्या बाजूने असणार आहे, कारण जो उत्तम खेळी करणार त्याच्या बाजूने मात्र निश्चितच विजयाची मोहर लावली जाणार. विजयाचा मानाचा असा शिरपेच्या मध्ये पुन्हा एकदा तुरा रोवला जाणार. या ठिकाणी क्षेत्ररक्षण ताबडतोब लावून घ्या आणि दोन्ही धडाकेबाज फलंदाज, दोन्ही फटकेबाजी करणारे फलंदाज, दोन्ही सलामीवीर जोडी येते. कारण ही जोडी अशी आहे मित्रांनो, बंटी ज्याला उत्तम साथ मिळते ती नितेश शिर्केजी. तसंच असतं, सरासरीवरच काढायचं असतं. कबड्डीवर पण तसंच झालं. कशाला एक मॅच वाढवायचं. किरण, ज्या किरणनं आतापर्यंत सामन्यामध्ये नितेश मात्र फटका मारतो. पहिल्या चेंडू पासून आपला इरादा स्पष्ट केलाय की निश्चितच एक उत्तम दर्जाच्या सामन्यामध्ये आम्हाला विजय हासिल करायचा आहे आणि एक महत्वपूर्ण दबाव टाकायचा आहे किरणवरती. आणि तशी मात्र सुरुवात होते. किरण एक उत्कृष्ट गोलंदाज आहे, पण सुरुवातीपासून जर लई बिघडवली ना तर किरण या ठिकाणी पुन्हा एकदा नियंत्रणात गोलंदाजी करतो का? पण या ठिकाणी मात्र अप्रतिम चेंडू होता.
बॅट आणि चेंडूचा स्पर्श झाला होता, मात्र चांगल्या प्रकारे चेंडू अडवला. पुन्हा एकदा सूरजनं, अन्यथा 2 धावा होऊ शकल्या असत्या. किरण पुन्हा एकदा, या वेळेला मात्र तडाखेबाज फलंदाजी करताना चेंडू मात्र या ठिकाणी अडवला जातोय. 3 चेंडू 4 धावा असं समीकरण निश्चितच. 3 चेंडू मध्ये 4 धावा आतापर्यंत वसूल केलेले आहेत. समोर मात्र नॉन स्ट्रायकरला असणारे तो बंटी आणि स्ट्राईकवर असणारे तो धुवाधार फलंदाजी करणारा, विस्फोटक फलंदाजी करणारा या वेळेला मात्र मित्रांनो एकच जल्लोष केला जातोय, कारण एक मोठा मोहरा गारद केला जातोय. तंबूच्या बाजूने रस्ता करतोय तो 1 मॅन आर्मी 1 मॅन शो असणारा नितेश शिर्के, आणि ज्याची जागा घेण्यासाठी येतोय तो शंकर एक असा खेळाडू आहे ज्यानं मित्रांनो ऊर्जा निर्माण केली होती. या आधीच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं परेश दादा टाकळे सारख्या मोठ्या खेळाडूला या ठिकाणी यष्टीचित केलं होतं, आणि त्याच्या मोबदल्यामध्ये आपण पाहिलं एक मोठा सामना आपल्या बाजूने वळवण्याचं काम केलं. हो, या ठिकाणी दीपज्योती कम्प्युटर्स हा संघ जर विजयी झाला तर आदरणीय प्रणितजी टाकळे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस जाहीर होतंय. दीपज्योती कम्प्युटर संघानं विजयश्री आपल्या बाजूने खेचून आणली. किरण जबरदस्त नाद करायचा नाही. काय चेंडू अडवला मित्रांनो, केवळ पहिल्या षटकामध्ये 4च धावा दिल्या. एक अव्वल दर्जाचा मोहरा गारद केला, आणि आता दुसरं षटक घेऊन येणार आहे तो अभि. किती उत्कृष्ट फलंदाजी, उत्कृष्ट गोलंदाजी, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण सगळ्या बाजूने आपण पाहतोय दीपज्योती कम्प्युटर्स. मात्र समोरचं आव्हान मोडीत काढण्यामध्ये केव्हाही तरबेज असतो, हुशार असतो, देखण्या हेअरस्टाईलनी प्रभावित करतोय तो बंटी होडे. 9 चेंडू घोषित केलाय. एक स्टायलिश बॉय आहे तो होडेवाडी संघाचा स्वतः संघ. बॉल एक वाव देखणं या ठिकाणी जबरदस्त असा ड्राईव्ह ज्याच्या बॅट मधून निघतोय आकर्षक चौकार. गोलंदाजीमध्ये जे जमलं नाही ते फलंदाजीमध्ये करून दाखवतोय, आणि मोठ्या सामन्यामध्ये कमाल धमाल चौकार. प्रत्येक चौकाराला टाळ्या वाजल्या जातात मित्रांनो, कारण या ठिकाणी प्रदर्शन बेहतर आहे. समोर शंकर मात्र त्याला इशारा करतोय आहिस्ता चल, कारण या ठिकाणी गरज आहे. पण धावसंख्या होती आहे ती 13. अभि पुन्हा एकदा बंटीसाठी, बंटीची एकदा बाईट चालली मग मात्र खूप कठीण होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी बाईट चेंडू. बंटी एक जबरदस्त फलंदाज आहे. बंटी स्वतः संघ मालक आहे. बंटीच्या खांद्यावरती जबाबदारीचा ओझा, आणि या जबाबदारीच्या ओझ्यामधून स्वतःला मात्र सिद्ध करण्याची तयारी आहे असा हा बंटी. पुन्हा एकदा अभि बंटीसाठी चेंडू फेकणार आहे. काय खेळणार आहे मित्रांनो पाहूया. पुन्हा एकदा आकर्षक फटका, आणि पुन्हा एकदा एक चांगलं क्षेत्ररक्षण. नाद करायचं नाही. किरण पालसेतकरच्या माध्यमातून आतापर्यंत आपण पाहिलं मित्रांनो दोन्ही बाजूमध्ये उजवी कामगिरी करताना किरण, आणि याच किरणच्या माध्यमातून पुन्हा एकदा चेंडू हातामध्ये दिला जातोय, आणि या चेंडूवरती मात्र जोरदार प्रहार केला जातोय. बंटीच्या माध्यमातून धुवाधार फलंदाजीचं प्रदर्शन मित्रांनो. धाव संख्या होती आहे ती 18. 19. किती झाले? 5 राहिले काय? 9 17 14 17 14 चेंडू मध्ये 17 धावांची गरज आहे. अभिला मात्र या ठिकाणी असे फल ठरवलं, कारण अभिच्या प्रत्येक चेंडूवरती प्रहार करतो बंटी. पुन्हा एकदा जोरदार प्रहार. ज्या वेळेला बंटी गोलंदाजी करत नाही ना तो त्यावेळेला फलंदाजी मात्र या ठिकाणी सोड पुढवतोय तो गोलंदाजाची, आणि या वेळेला पंचांना कामगिरी करावी लागते. 2 धावा डिक्लेअर मात्र या ठिकाणी मिळणार आहेत. धावानिशी संघाची धावसंख्या होती आहे ती 2 ना 25. जिंकण्यासाठी 11 धावांची गरज. 12 चेंडू ना 12 चेंडू मध्ये 11 धावांची गरज. शंकर समजून गेलाय. डोक्याला जरी हात लावला तरी मला वाटतं इथून आपण कसं पण चाललो. ही शर्यत कासव आणि सशाची आहे मित्रांनो. अजून आपण मी आठवण करून देतो परेशदादा टाकळे यांच्या टीमची, कारण
केवळ 15 धावा पाहिजे होत्या, पण त्या धावा होऊ शकल्या नाही. अजूनही सामन्यामध्ये ट्विस्ट निर्माण होऊ शकतं. समोर मात्र विकास कदम गोलंदाजीसाठी आहे. पहिला चेंडू वाईड. हो हो हो, हलक्या हाताने चेंडू घेऊन काढायचा आहे, पण चेंडू बॅटचा आणि चेंडूचा संपर्क नाहीये, धाव होत नाहीये. पुन्हा एकदा विकास कदम शंकरसाठी. विकास कदम आणि शंकर मात्र तगडा शॉट मारू शकतो मित्रांनो, पण या वेळेला मात्र 2 धावा असणार आहेत. या 3 वाईड प्लस 2 का 3 धावा. धाव संख्या होते ती 29. शंकरसाठी फटका मारला जातोय. 1 धाव ते पूर्ण केली जाते आणि एका धावेनिशी संघाची धावसंख्या होते 30. बहुधा आपण या ठिकाणी पाहत असतो शंकर पळायला राजी नसतो, म्हणजे आपण हो टॅप केलाय चेंडू आणि या वेळेला मात्र निश्चितच 2 धावा असणार आहेत. 2 धावांची संघाची धावसंख्या होते ती 32. हो आता मात्र सुरेख चेंडू होता मित्रांनो. पुन्हा एकदा चेंडू सोडला जातोय आणि या 2 धावा मिळणार आहेत. जिंकण्यासाठी आव्हान मात्र थोडंसं हलकं केलं जातंय. धावसंख्या होतीये 34. मांटी पुढे सरचाला चेंडू मारतोय आणि मित्रांनो काय विजय संपादन करतोय. अप्रतिम पद्धतीनं गोलंदाजी केली नाही तेव्हा मात्र फलंदाजीमध्ये चुणूक दाखवतोय आणि आपल्या संघाला सहज विजय प्राप्त करून देतो तो वाघजाई माताचा संघ मालक स्वतः कर्णधार बंटी होडे. वाघजाई माता आणि गणेश कृपा ट्रॅव्हल्स या दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल आपण सामन्याच्या दृष्टीने तयार राहायचं. नाणेफेकीसाठी
नाही यांची तर वाटच लावणार मला मला धरली तुझ्या भावाने काय बोलतो नाही बिटिंग पार्टी घेतो कोच आहे पंचगुण हे पंचगुण या आताच्या सामन्यासाठी पंच म्हणून सागर जगदाय असेल आणि दोन होतोय शैलेश मोरे, विनय जगदाय आणि सागर जगदाय. सामना चालू करून घ्यायचा पंचानी. आता तो होणारा सामना गणेश कृपा वर्सेस वाघजाई माता होडेवाडी. गणेश कृपा खालची पेठ वर्सेस वाघजाई माता होडेवाडी या संघादरम्यान होईल. अतिशय चांगले असे दोन्ही संघांमध्ये प्रॅक्टिस केलेले प्लेयर आपल्याला इथे पाहायला मिळतील. एका संघामध्ये शंकर जागुष्टी सारखा बकासूर कृषी प्रदर्शन होतं यादव साहेबांचं. ते बकासूरला बघायला जशी लोक आली होती तशी आज इथे या मैदानामध्ये शंकर शेठला खास बघण्यासाठी लोक आलेत. हा आणि खास त्याला त्याचा भाव जादूचा बादशाह भैरव शेठ जागुष्टे हे दोघं जर एकत्र असतील तर काही शक्य होऊ शकतं. मग शिकवण सरांना सांगितले मटणासाठी गेला. अरे साळे तुम्हाला जाण नाही मटणाची. आता तुमची बारी करतो त्याला. आणि हे चेटू काय मित्रांनो हे जाईल तिकडे बायंगणी. 3 वर्षाचे सलग KKPL म्हणजे एक शंकर जागुष्टी. जादू म्हणून ते बंटी ओढून सगळे लावला पॉइंट त्या समीर ओलीला सोडला आपला इकडे शंकर जागुष्टीला घेतला. चले शुभम तुझा आता चालू कर सामना. चला पंचानी सामना चालू करताय. शैलेश मोरे असेल, सागर जगदाय आणि विनय जगदाय. चला प्रथम फलंदाजी करण्यासाठी आलाय तो रॉक स्टार नितेश शिर्के जो खरोखरच बिग बॅचचा मालिकावीर होता. बघूया आता काय कशी कामगिरी करतोय या सामन्यामध्ये. आणि आता सर्वांचा लाडका नाना विचारे अष्टपैलू कामगिरी करतो. बघूया काय करतो तो. चमत्कार दाखवतोय खरोखर त्याला चांगली अशी गोलंदाजी करायची. ही जादू झाली, मॅजिक झालं. शुभम काय करतोय 500 रुपयाचं गाण्यावरती बक्षीस आलेलं आहे ते नाना विचारीसाठी. शुभम राजे खुश झालेला आहे. आणि ही जादू आणि प्रणित टाके यांच्याकडून भरघोस बक्षीस आलेले आहेत. 500 रुपयांचं पहिलंच बक्षीस आलेलं आणि ना भैया दादा विचारे यांच्याकडून देखील 500 रुपयाचं बक्षीस जमा झालेलं आहे. अतिशय चांगला असा हा चेंडू इथे पाहायला मिळाला आपल्याला या मैदानामध्ये. हो आणि आता आलेला आहे सर्वांची ज्याच्याकडे नजर तोच बकासूर शंकर जागुष्टे. वा बघूया काय करतो. तोच दडपण. आवाज शांत ठेवायचा आहे. चांगलाचा प्रेशर आहे समोरच्या संघावरती. दोन्ही संघ चांगले आहेत. तुल्यबल म्हणता येईल. दोन्हीही एकाच गावातील संघ आहेत. एक गणेश कृपा खालजीबेड असेल आणि वाघजाई माता होडेवाडी असेल. बघूया काय करतो तो. तेवढी चांगली अशी क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. अतिशय मला वाटतं शुभमराजेने चांगले असे चमकवले ते प्लेयरला. प्रेशर आलाय शंकरवरती. बघूया काय करतो. हो तेवढेच हे गच्चा क्षेत्र. दोन्ही गुडपते आहेत पाठी उभे आहेत ते दोन्ही गुडपते आहेत. यांच्यासाठी एक ट्रॉफी ठेवली असती तर खरोखर हे मानकरी ठरले. हर्ष टाके 1 नंबर आणि शुभम राजे शिर्के बाजूला. हर्ष टाकेची स्टाईल बघा फक्त. सामना चालू आहे. सामना अतिशय चांगला असा पार पडतोय. बघूया नाना विचारे काय करतोय. नाना विचारेला जर आपल्या संघाला विजय प्राप्त करून द्यायचा असेल तर नाना विचारेला हे सर्व विकेट आणि ते
रन्स थांबवायला. ओहो, तेवढे चांगला चलाकी पाहायला मिळते ती नाना विचारे याच्याकडून. अतिशय चांगले असा प्रयत्न. बघूया बाबर आझम काय करतो. बाबर आझम पुढे उभा आहे आणि या 2 धावा मिळत आहे. 5 टीमचे बोलाबाला होता. 5 विषयच हार्ड होता. टीम कोणाची, नाव कोणाचं, संघ मालक कोण, कॅप्टन कोण, कोच कोण, हाच तो पोपट संघ. आणि त्यांचे प्रशिक्षक आमच्या बाजूला बसले. आदरणीय बाबू शेठ टाकळे प्रशिक्षक आणि आधारस्तंभ तात्याशेठ शिर्के यांचे सुपुत्र पिंटे शेठ शिर्के आणि असिस्टंट पहिले षटक समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली आहे ती धावसंख्या 9. धावसंख्या 9 झालेली आणि गोलंदाजी करण्यासाठी आता स्वतः संघ मालक शुभम राजे शिर्के. बघूया आपल्या संघासाठी या बंटी ओढीची जर विकेट काढली तर स्वतः प्रशिक्षक बाबू टाके यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस इथे जमा झालंय. शुभमनी काढायचं आणि त्या शुभमला सगळ्यांनी बूट घेऊन देऊया पहिली. मला असं वाटतंय बिचारा बिना चपलीचा खेळतोय. बघूया काय करतो तो शुभम. चमत्कार झाला आणि चमत्कार झाला मित्राला 100% त्याला. नितीन देशील ना तुझी उडलेली. हॅट्रिक साठी त्याला 1000 रुपयाचं बक्षीस. मित्राने वॅगनॉर घेतले. माझ्या पेढे नाही वाटले तर सोडा, पण वॅगनॉर घेऊन आलाय आज. दानिक्यात स्वागत करून आले. अतिशय चांगल्याशी गोलंदाजी पाहायला मिळते ते शुभम राय शिर्के करून. आणि ओहो, तेवढा चाबूक शॉट पाहायला मिळतो सार्थक खैऱ्याच्याकडून. चांगलं असं वातावरण निर्मिती तयार झाली. बघूया आता जो विजय प्राप्त करणार तोच संघ पुढे सेमीफायनल साठी जाणार आहे. फायनल साठी जाणार ना. अतिशय चांगला असा प्रयत्न. वाईट पंच शैलेश मोरे वाईट घोषित करतायत. बघूया काय करतो सार्थक. तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण अतिशय चांगली अशी गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी तो शुभम राय शिर्के. आणि तेवढंच बघूया फलंदाजी कशी करतो तो सार्थक. तेवढा चांगला प्रयत्न निखिल कडून. अतिशय चांगला असं नानाचं कर्णधार नाना आहे या संघाचा, नाना विचारे. अतिशय चांगला असा प्रयत्न. अतिशय चांगली अशी दर्जेदार आपल्याला क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते या संघाकडून. चांगलासा प्रेशर आणलेला आहे त्या समोरची फलंदाजी करणाऱ्या संघावरती. वाघजाई माता होडेवाडी या संघावरती. बघूया आता पुढची गोलंदाजी करण्यासाठी कोण येतोय. आणि धाव संख्या झालेली आहे फक्त 2 षटक समाप्तीनंतर 10 धाव संख्या. अतिशय चांगली अशी सुरेख गोलंदाजी करून गेले आहेत तर शुभम राय शिर्के. त्यासाठी चांगले असे बक्षिसांची इथे वर्षाव झाली आहे. खास करून शूज घेण्यासाठी पैसे जमा झाले आहेत. मित्र माझा चपली शिवाय फिरतोय, मैदानाचा रिस्पेक्ट करतोय. कोण आणि पुन्हा एकदा बक्षिसांची वर्षा होते. सुनील ओढे यांच्याकडून बक्षीस आलेले आहे. ते समीर ओढे यासाठी 2 विकेट घेतल्या तर 500 रुपयांचं बक्षीस देण्यात येईल समीर ओढे याच्यासाठी. अतिशय चांगला अशी मॅच पाहायला मिळते. समीर ओढे काय करतोय आणि समोर आहे तो शंकर. ओहो, आणि हा अरे फद्या रे फद्या. अरे काय रे आहे फव. धाव संख्येत भर होते. धाव संख्या वाढते. धाव संख्या होते ती 14 ना. असू दे. बघूया काय करतो. अतिशय चांगला असं सुरेख असं गोलंदाजी करतोय तो समीर. आणि तेवढंच घाणेरडं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतं. आणि धाव संख्येत भर करते. शंकरची बॅट खरोखर असतं आपली तर काहीतरीच होणार.
18 धाव संख्या झाली. ते अतिशय चांगली अशी फलंदाजी पाहायला मिळते शंकरची. ओ पुन्हा एकदा ओ चेतन सावरटकरचा अतिशय चांगलाच क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला. बघूया काय करतो तो समीर आणि शंकर. पुढचा चेंडू समीर याचा वाईट. इकडेच मारणार तो. तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. 2 धावा मिळतात आणि संघाची धाव संख्या वाढते. धाव संख्या होते 21. तिसरं षटक चालू आहे. संघाची धाव संख्या देते 21. अतिशय सुरेख अशी फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. संघावरती प्रसंग आलेला आहे की धाव संख्या रोखलेल्या आहेत. ओ रे काय रे, अरे शंकरचा बॉल आहे, तुम्हाला भेटला तर तुमचं नशीब समजा मित्रांनो. बॉम्ब आहे तो, बॉम्ब शंकरचा आहे तो. मी समजलो ना, अरे बाबा आम्हाला 12 चेंडू आणि 15 धावा झाल्या नाहीत. शंकर थ्रो वर करेल, सिग्नल काढेल आता. फील्डिंगने वाट लावत नाही. धाव संकेत भरवते. बघूया आता पुढचं षटक घेऊन कोण येतोय तो. गणेश कृपा कालची पेढी या संघाकडून. गणितने दिला नाही, कोणाला माहिती आहे, नाना विचारला आणि ह्यानं दिला ना शुभम के बुटे. अरे 2 मॉडरेट कुठे गेले त्यांनी बॉलिंग टाइम केला नाही काय सांगतो. चला सामना चालू करायचा आहे. पंच सामना चालू करून घ्या. फलंदाजीसाठी आहे तो सार्थक. अतिशय चांगला असा डावखुरा हा फलंदाज. चांगली अशी फलंदाजी करेल आपल्या संघासाठी. शेवटचा षटक असताना बघूया किती धावा जमा करतोय. त्याला साथ देतो तो शंकर जागोष्टे आणि गोलंदाजीसाठी आहे तो चेतन सावरटकर. तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण आपल्याला ह्या 5 ऑगस्ट असेल, अनिकेत रायशिर्के असतील. बघूया कसे या बॉलला थांबू शकतात का. बघूया चेतन सावरटकर याचा पहिला चेंडू 4थ्या षटकातला. ओहो आणि हा उलटा चेंडू. चांगला समाचार घेतो त्या चेंडूचा आणि 4 धावा मिळत आहेत त्या सार्थक खैऱ्याच्या बॅट मधून. अतिशय चांगली अशी फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी तो सार्थक. पुढचा चेंडू चेतन सावरटकर याचा. ओहो पंच निर्णय देतील. अपील जोरदार केलेले आहे. पंच योग्य तो निर्णय नक्कीच देतील. बॉल लागून पुढे आला असेल तर पुढे जाऊ शकतो. काय बॉल लागलाय. झाला ना
फलंदाज बाद होतोय, त्याची जागा येण्यासाठी येतो तो नागेश बोटके. धाव संख्या जाईल ती मयूर 30 धाव संख्या होते ती फक्त 30. बघूया शेवटचं षटक चालू आहे. चेतन सावरटकर गोलंदाजी करतोय आणि आहे तो फलंदाजीसाठी नागेश बोटके. ओहो एवढंच चांगलं आणि बाद होतो तो नागेश. तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल अक्षय सावरटकर याच्या मार्फत. अतिशय चांगली अशी क्षेत्ररक्षण दाखवलंय त्यांनी इथे. आता ज्याची वाट पाहत होतो आम्ही सगळे तो मोहम्मद काय मैदानामध्ये उतरलाय बॅटिंग साठी. आमचा कुठरे गावचा मोहम्मद काय सुटाबुटात नवरदेव मैदानात. अरे वा रे वा. राकेश जागुष्टे फुल शॉपिंग करून आलेत. अगदी ट्रॅक पॅन्ट नवीन, शूज नवीन, टी शर्ट मंडळाचं बंटी होडे. आणि ह्या 2 धावा मिळतात त्या शुभम शंकरच्या बॅट मधून. धाव संख्येत भर होते बघूया. आणि गुड फाद्याची लक्षणे आहेत ते स्वतः संघ मालक झालेत पोपटलाल चुन्नीलाल गौडिया चाल. बघूया काय करतो. आणि त्याच्या पाठी पण सेम गुड फाद्या दुसरा. ओ अतिशय चांगला असा हा देखील चेंडू होता आणि तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. धाव संख्या स्थिरावलेली. बघूया शंकर काय करतो. शंकर 100% या चेंडूवरती चांगला समाचार घेईल आणि चांगलाच फटका मारावा लागेल. हो आणि हा बघ काय करतोय. अरे याला न्या कुठेतरी नमानत घ्या. नाही रे त्याचा पाय घसरताय, चप्पल नाही. विचार काय करील, काय करणार बिचारा संघ मालक आहे. कोणचं सामना त्वरित चालू करून घ्यायला पंचांनी. जास्त उशीर होतोय फायनलला. आम्हाला घरी जायचंय, सकाळी वरती जायचंय. धाव संख्या चालली होती ग्रुपला टाक परत एकदा 33. जिंकण्यासाठी 34 धावांची गरज. जिंकण्यासाठी गणेश कृपा ट्रॅव्हल्स खालची भेट या संघाला जिंकण्यासाठी 34 धावांची गरज. लेख पंच अतिशय चांगले असे सुरेख इथे गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतील. वाघजाई माता होडेवाडी या संघाकडून. शंकर ज्या गोष्टी असेल त्यांच्या बाजूला त्यांचा मित्र परम मित्र सत्यवान दादा धाडवे. अतिशय जोडी खिल्लारी जोडी आहे ती, खास दोस्ती. पहिलंच गोलंदाजी करण्यासाठी येत होतो नितेश शिर्के, आयकॉन प्लेयर या वाघजाई माता होडेवाडी या संघाचा आयकॉन प्लेयर. 33 धावा झालेल्या आहेत आणि जिंकण्यासाठी 34 धावांची गरज. बघूया काय करतो तो शुभम. समीर होडे याच्यासाठी बक्षिसांची वर्षा होते मित्रांनो. जर वैयक्तिक 25 धावा केल्या तर दादू टाके आणि बाबू टाके यांच्याकडे वैयक्तिक 500 रुपयांचं त्याला बक्षीस देण्यात येईल. बोलो की देण्यात येईल. बघूया शुभम राजेला हा संघ विजय प्राप्त करायला तर स्वतःला बॅट आपली तापवावी लागेल. बघूया काय करतो शुभम. गेली 6 महिने जो वाट पाहत होता KKPL आम्ही असं करू आम्ही तसं करू. बघूया काय करतो. हो चांगला फटका. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते आपल्याला सार्थक खैर याच्याकडून. आणि तेवढी चांगली अशी सुरेख टप्पा टाकून गोलंदाजी करतोय तो नितेश शिर्के. अतिशय चांगले असे आपल्याला स्पर्धेसाठी पंच लाभलेले आहेत ते. या सामन्यादरम्यान विनय जगदाळे असेल आणि सागर जगदाळे, त्याचप्रमाणे शैलेश मोरे. पुढचा चेंडू नितेश शिर्के याचा. बघूया काय करतो तो. हा डावखुरा फलंदाज. ओ अपील जोरात आहे पण काय त्याच्यात दम नाही शंकरच्या अपीलमध्ये. शुभमने मान टाकली तर काय खरं नाही. शुभम एक असा फलंदाज आहे काही करू शकतो 100%. शुभम जिंकायचं असेल तर तुलाच काहीतरी करावं. हा शाबाश शाबाश शुभम शाबाश. वा रे शुभम वा. तात्या शिर्केंचा पुत्र पिंट्या शिर्के टाळ्या वाजवतोय तुझ्यासाठी मित्रा.
नो वाईट टाकेल रे अजून तो. पुढचा चेंडू नितेश शिर्के याचा बघूया. नितेश शिर्के देखील अष्टपैलू चांगला असा कामगिरी करतोय. 5 आवडला रे बॉलर. अतिशय चांगला असा हा टप्पा होता तो नितेश शिर्के याचा. चांगली तेवढीच अशी गोलंदाजी पाहायला मिळते. बघूया कोणावर आलाय प्रेशर तो समजेल आपल्याला. ओ पुन्हा एकदा हातात गुड पदे शॉट. काय त्याला जमत नाही. प्रेशर घेतलेला आहे 100%. त्याच्या चेहऱ्यावर सांगतोय. शुभम घाबरलाय. शुभम घाबरलाय. जिंकण्यासाठी 34 धावांची गरज असताना बघूया काय करतो तो समीर होडे. मला वाटतंय समीर होडे गेली 6 महिने जो प्रॅक्टिस करतो टीम मराठी शाळेच्या इथे, आता त्याला खरोखरच होडेवाडी वर्सेस उतरलाय तो. हा देखील होडेवाडीतला एक प्लेयर आहे. ओ शंकरला नाही नाही नाही. अतिशय तेवढंच चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्या नितेश शिर्के याच्याकडून. जीवाची बाजी लावतोय तो नितेश शिर्के. अतिशय चांगला असा हा प्लेयर आहे. नाही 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 आता मला पटलं शंकरचं काय आहे ते. नाही नाही 100%. अतिशय सुरेख असा चांगली अशी गोलंदाजी करतोय. अरे शंकरचा नाही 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 शंकर आता 4-5 जण बका सुरू तापला माझा. धाव संख्या स्थिरावली. धाव संख्या फक्त धाव संख्या 5 ना 5. ह्याची बॅट आता ढगात जाईल. झाली. अरे शंकर आहे तो. अरे 1600ची बूट घेतला ना रोशन अपंगीर आणला ते मुंबईतनं. हे काय आता आता परत तिकडे खेळायचं आहे वरती DSC ला. TCC मधून खेळायचं आहे. चेटूक पुढचा आता आलाय. वा रे वा राम भाऊंचा पट शिष्य. अरे पिके जिनगरे माझा. आता तुला काहीतरी करावं लागेल तर देवाचं नाव घे बाबा. तूच एकीकडे आता देव आहे शंकरच्या विरोधात. कर. शाबास. तू उभा राहिलास ती जादू झाली. बघूया काय होतंय. करणार तो काहीतरी. अरे वा अरे वा रे वा अरे वा. रामभाऊंचा आशीर्वाद कोणाला आहे तो समजला आता. शंकर वर्सेस अरे ऐकला अंदाज 25 धावदर्श. अरे वा शॉट आहे काय तो. याला पण शॉट म्हणतात. मस्त प्रवीण वा याला पण शॉट म्हणतात. हा आई शपथ. अतिशय चांगली अशी फलंदाजी करणार 100%. तुला फलंदाजीच पाहिजे होती ना मित्रा. कर कर कर. हा करू दे त्याला. बाहेर पण नितेश शिर्केकडेच का मारतोयस. पाम्यावडे सांगतो मॅच आली आपली. 2 षटक समाप्तीनंतर संघाची धाव संख्या झाली आहे ती फक्त 10. 12 चेंडू आणि 24 धावांची गरज असेल मला वाटतंय. 12 चेंडू आणि 24 धावांची गरज असताना शुभम राजे याला 100% जादू करावी लागेल. वेलनेसचा सुपरस्टार. नाही रे नाही. हा तू तापलास रे आता. शुभम राजेला हो तापला. शुभम पण तापला. अतिशय चांगली अशी चमकदार कामे. धाव संख्या 14. जिंकण्यासाठी 20 धावांची गरज. 10 चेंडू 20 धावा. हो तेवढीच चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत ते. या 2 धावा मिळतात. धाव संख्येत भर होते. धाव संख्या होते ती 16. जिंकण्यासाठी 18 धावांची गरज. बघूया काय करतो तो शुभम. अतिशय सुरेख अशी फलंदाजी. ओ तेवढाच चांगला फटका. बघूया काय विण्याचा काय राहिला आता. बॉल जायच्या अगोदर थांबवलं नाही. बॉल टाकायच्या अगोदर थांबवलं. किती चेंडू किती धावा किती रे.
हो बघूया आणि चांगला असा फटका मारतो. शुभमलाच जादू करावे लागेल जिंकण्यासाठी. शुभम रायशेळके अतिशय सुरेख अशी कामगिरी करावी लागेल 100%. बघूया काय करतो तो शुभम आणि पीके जिनगरे दोन्ही मैदानामध्ये 100% त्यांना काहीतरीच करावं लागेल. पुन्हा एकदा बंटी होडेचा पुढचा चेंडू शुभम रायशेळकेला आणि हा बाद होतोय. बॉल ढगात जातोय आणि शुभम राजे शिर्के बाद होतो. जे जागा येण्यासाठी येतोय तो अक्षय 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 6 चेंडू 14 धावांची गरज असताना आणि आता पुन्हा एकदा जसं TCC समोर आवाहन होतं तसंच सत्यवान वर्सेस बघूया काय करतोय तो प्रवीण. जर ही प्रवीणने मॅच जिंकून दिली तर SMS मध्ये वर्षभर त्याचा मोफत सर्व्हिस दिली जाईल. नाही देतो ना आता ती नको लागू अशी 6 चेंडू चाबूक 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 अतिशय चांगला असा तळपलेला चेंडूला चांगला असा सीमारेषा पार मारलेला आहे तो प्रवीण जिनगरेच्या बॅट मधून. 5 चेंडू आणि जिंकण्यासाठी 10 धावांची गरज. मला वाटतं प्रवीण जिनगरे हिरो होणार की सत्यवान होणार. 2 भाव आमने सामने. बघूया काय करतात ते जादू. पुढचा चेंडू प्रवीण जिनगरे याला सत्यवानचा. बघूया कोणावरती आलाय प्रेशर. ओहो पुन्हा एकदा आणि हे 4 हो जिंकण्यासाठी 6 धावांची गरज असताना 6 धावांची गरज. 4 चेंडू आणि 6 धाव. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया या मॅच साठी. वाजवा ना मित्रांनो गरम व्हाल जरा. हा तू पैसे नको प्रवीण तापेल. आपण बॅट्समनला बॉल आणला की आपण तो रन देत नाही ना लागल्यावरती काय करू शकतो. 4 चेंडू आणि 6 धावांची गरज. मला आठवते प्रख्या कवडेची टीम होती प्रकाश दादा कवडे यांची. त्यामध्ये देखील अशीच एक मॅच जिंकून दिली होती प्रवीण जिनगरे यांनी 2024 मध्ये. तोच प्रवीण जिनगरे आज स्वतःला आजमावतो या मैदानामध्ये गुसांबे येते. बघूया काय करतोय. अतिशय चांगला असा प्रेशर आलाय होडेवाडी या संघावरती. काय करायचं काय सुचना झालंय. धडपण आलंय बॉलर वरती. सत्यवान लाल झालाय. पुन्हा एकदा अतिशय राम भाऊंचा आशीर्वाद घेऊन आलेला हा सुपुत्र हॅट्रिक झाले. 4 अतिशय चांगला असा आणि 2 धावांची गरज असताना मी वर्षभर त्याला सेवा देतोय SMS मध्ये. ये मित्र ये वर्षभर मध्ये फ्री सेवा तुला. ही मॅच जिंकून दाखवायची तू. आणि विजयी झालेला संघ येतो गणेश कृपा ट्रॅव्हल्स कुट्रे कालची पेठ. अतिशय चांगली अशी फलंदाजी करून आपल्या संघाला विजय प्राप्त करून दिला येतो प्रवीण केशव जिनगरे उर्फ PK जिनगरे. मला वाटतं ही जत्रा जाणार कुठऱ्यापर्यंत ही यात्रा. अरे वा अरे जिंकलं कोणाने आनंद कोणाला. नाईट शार्क काय एवढी अरे नाईट शार्क वाले एवढे का खुश झाले. मला वाटतं वाटेकरी आहेत वाटतं हे पण. अरे शंकरला शोधा. असू दे मित्रांनो मजा आली. यानंतरचं समालोचन आपले शिगवण सर करतील. यानंतर जे फायनलचा सामना होईल. आम्ही मुद्दामच जरा वातावरण बनवलं. काय चुकून बोललो असेल तर सॉरी. एक अनाउन्समेंट करा काय भैया नितीश कुमार जे बोलले वर्षभर फ्रीमध्ये पुरवतील वाक्य दिले पूर्ण करा. एकदा बोला नाना विचारे आपणाला विनंती असेल आपण समालोचन कक्षासमोर या. नाना विचारे
सामन्याचा मॅन ऑफ द मॅच म्हणून प्रवीण जिनगरे याला विनंती असेल आपण मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी या. प्रवीण जिनगरेला विनंती असेल. मित्रांनो संपूर्णपणे गेलेला सामना आपल्या बाजूने वळवण्याचं ज्याने काम केलं तर प्रवीणचा या ठिकाणी या ठिकाणी निश्चितच SMS मध्ये नितेश दादांनी ठरवल्याप्रमाणे 1 वर्षाची सर्व्हिस फ्री. काय जबरदस्त या ठिकाणी बोली लावली होती मित्रांनो खरंच.
निघतोय कारण मला त्या भावाला आणायला जायचं. झोपायला जायचं रे पडशील. बॅटिंग आपण सगळं ठेवलंय फक्त नावच लिहा नाव लिहिलं. मराठी लिहायची सवयच गेली आता. ऑफिसला मराठी लिहायला लागतं. बरं. तू मीर चिपळूणला कुठे राहतोस? इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र. कोणाकडे? मावशीकडे. थोडा फोन होईल लगेच तिथं असं हे नाही करायचं. आणि हा मी या ठिकाणी टेस्ट काय करतो. एक मोठा सामना महामुकाबला कुट्रेक चांबे प्रीमियर लीग 2025 मानकरी शोधायचा अर्थात विजेत्या संघाचा शोध घ्यायचा आहे आणि पहिलं षटक विनायकच्या माध्यमातून आपण पाहतोय. एक उत्कृष्ट षटक पण समोर मात्र बॅटिंगचं आव्हान याचं कायमस्वरूपी तगडं असं एक सुरेख बॅट मधून फटकेबाजी करतो तोच शुभम. लगातार 2 चेंडू वाईड. अशा प्रकारचं वाईट टाकण्याचं तंत्र सुरुवातीपासून अवलंबलं जातं पण अचानक मात्र एक चांगला सुर्ग बसला तर मात्र या फलंदाजाला बांधून ठेवण्याचं काम केलं जातं. लगातार 3 चेंडू वाईट टाकले. खराब सुरुवात केलेली आहे. अवांतर धावेनं या संघाचा श्री गणेशा झालेला आहे. शुभम मात्र एक जबरदस्त फलंदाज आहे ज्यानं दाखवून दिलं की या पुन्हा एकदा चौथा वाईट चेंडू. किती नियंत्रणामध्ये गोलंदाजी करतो विनायक पण आता मात्र या ठिकाणी दाखवून दिलं एक उत्कृष्ट चेंडू ज्याच्या माध्यमातून फेकला जातोय. समोर मात्र शुभम आहे. लगातार 3 चेंडू वाईट टाकल्यानंतर पुन्हा एकदा चेंडू मात्र एक चांगल्या रीतीनं फेकण्यासाठी सज्ज होतोय. पुन्हा एकदा एक वाईट चेंडू घोषित केलाय पंचांनी. विनायकच्या माध्यमातून पुढील चेंडू या वेळेला मात्र चेंडू अडकवायचा आहे पण चेंडू महेशच्या माध्यमातून सफाईपूर्वक अडवला जातोय नीट अडवला जातोय आणि पुन्हा एकदा गोलंदाजाच्या हातामध्ये चेंडू दिला जातोय. महामुकाबला महासंग्राम. या महासंग्रामामध्ये सुंदर असं क्षेत्ररक्षण पण सह्याद्रीबाईच्या ओमकार साळवीच्या माध्यमातून पाहतोय. काय क्षेत्ररक्षण केलं झपाट्यानं चेंडू वरती तुटून पडतोय आणि या वेळेला मात्र स्वतःचा बचाव करायचा आहे. चेंडू मात्र अप्रतिम आहे. बॉल आहे की वाईट आहे काय सांगत पंच नाही लागला बॉल. माहिती का आपल्या काय अल्ट्रेज नाही आपल्याकडे काय करणार. नाही कुठे बोलणार कुठे बोलत नाही वाईट ना. नाही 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 वाईट चेंडू वाईट वाईट चेंडू. धावसंख्या होती 6. केवळ 3 चेंडू फेकून झाले. विनायक मात्र एक चांगला गोलंदाज आहे ज्याच्या गोलंदाजीमधून आपण अपेक्षा करूया पुन्हा एकदा पुनरावृत्ती. हो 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 या ठिकाणी मात्र खराब क्षेत्ररक्षण. जयू कडून बॉल अडवला जात नाही पप्याकडून बॉल अडवला जात नाही म्हणजे काय या ठिकाणी मात्र खराब क्षेत्ररक्षण आपल्याला दिसून येतं. शुभम मात्र पुन्हा एकदा तेज येणार अशी पॉवरफुल बॅटिंग करतो का पाहायचंय. सुंदर पुन्हा एकदा साळवीकडे चेंडू जातोय. मानलं पाहिजे अप्रतिम क्षेत्ररक्षण. एक धाव वाचवायची आहे. धावसंख्या ती केवळ 8. पुन्हा एकदा वाईट चेंडू. आतापर्यंत 7 वाईट चेंडू म्हणजे एक तब्बल षटक त्याहीपेक्षा जादा चेंडू या ठिकाणी फेकलेला आहे आणि पुन्हा एकदा वाईट चेंडू. 8 चेंडू वाईट. या सामन्याचं चित्र बदलण्यासाठी हे षटक मात्र खूप महाग ठरू शकतं. विनायक एक जबरदस्त गोलंदाज आहे. या वेळेला मात्र पुन्हा एकदा चेंडू अडवला जातोय. चेंडू अडवला जातोय आणि अतिशय सुरेख अशी फेक पुन्हा एकदा केली जाते.
आणि केवळ किती धावा दिल्या 10 धावा धावफलकावर. यामध्ये मला वाटतं 8 चेंडू वाईट चेंडू फेकले. अवांतर 8 धावा आणि केवळ 2च धावा या ठिकाणी दिलेले आहेत. त्या विनायकनं जर अवांतर धावा दिल्या नसत्या तर षटक किती जबरदस्त फेकलं असतं याचा अंदाज आपल्याला येतोय. आणि आता मात्र मयूर जाधव पुढील षटक फेकण्यासाठी येतोय. मित्रांनो अतिशय अप्रतिम सामना. मयूरचा हा षटक फेकण्याचा सिलसिला जारी केला जातोय. स्वतःच्या पालोतूरमध्ये चेंडू अडवला जातोय. पुन्हा एकदा मयूर काय चेंडू फेकलाय. हो या ठिकाणी मात्र खराब क्षेत्ररक्षण. वाईट चेंडू घोषित केलाय. या मात्र 3 धावा असणार आहेत. धावसंख्या होतीये ती या ठिकाणी 13. पुन्हा एकदा मयूर सज्ज होतोय पुढील चेंडू फेकण्यासाठी. समीर साठी आता मात्र समीर कडून उत्तुंग फटका आहे. कोणत्याही प्रकारची दयामाया नाही. या फटक्यावर कोरलं गेलंय सरळ चौकार आणि चौकारांची संघाची धावसंख्या होती ती 17. पुन्हा एकदा तशाच प्रकारचा चेंडू आहे. थोडाच तगडा शॉट अप्रतिम पद्धतीने मारलेला हा फटका आणि पुन्हा एकदा धावसंख्या बसवतोय 21. काय सुरेख फटकेबाजी करतोय अंतिम सामन्यामध्ये. कोणत्याही क्षेत्ररक्षकाला संधी नाहीये. मात्र चेंडू लगातार पद्धतीने सीमा पार धाडतोय आणि धावसंख्या मात्र बरोबर पोचवतोय. धावसंख्या होते ती 25. दुसरं षटक चालू असताना वाईट चेंडू घोषित केला पंचांनी समीर साठी. समीरनं कारनामा करायला सुरुवात केली. या समीरच्या बॅट मधून जबरदस्त फटकेबाजी होते मित्रांनो. फायनल सामन्यामध्ये महामुकाबल्यामध्ये महासंग्रामामध्ये अत्यंत उत्तम पद्धतीनं या ठिकाणी बॅटिंगच्या माध्यमातून धुवाधार फलंदाजीच्या माध्यमातून समीर. आता मात्र फटका जयू आणि धावसंख्या आहे 30. चालू षटकामध्ये मयूर याच्या 20 धावा कुठल्या गेल्या मित्रांनो. मोठं षटक लांबलचक षटक फेकलं गेलं. आपण पहिलं षटक विनायकच्या माध्यमातून पाहिलं. 8 वाईट दिले पण 2च धावा दिल्या होत्या. वाईट चेंडू मात्र 8 फेकले त्याच्यामुळे 10 धावा पहिल्या षटकामध्ये दिल्या होत्या. आणि आता मात्र राकेश जर कोण नियंत्रण आणणार असेल संयमी षटक फेकणार असेल तर त्याचं नाव असेल राकेश. बघूया राकेश काय करतो मित्रांनो. सुरुवातीपासूनच प्रहार चढवलाय. याला म्हणतात शुभम. बॅट एकदा का तळपली तर मात्र विरुद्ध संघावरती भारी ठरतो. हा बी ठरतो तोच शुभम. पुन्हा एकदा राकेश साठी सुरुवातीला प्रहार केला म्हणजे निश्चितच जोरदार फटकेबाजी करणार. आणि या वेळेला मात्र पुन्हा एकदा राकेशच्या हातामध्ये चेंडू. धावसंख्या ती 30रं षटक चालू असताना राकेशचा पुढील चेंडू. या वेळेला मात्र जोरदार फटका आणि चेंडूवर लिहिला गेलाय चौकाराची मोहर. चौकारांची संघाची धावसंख्या होणार आहे ती 38. काय धावा वसूल करतोय शुभम आणि खऱ्या अर्थाने चिबट फलंदाजीचं प्रदर्शन करतोय या कुचांबे क्रीडांगणावर. कारण अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी ज्याची बहरली जाते. ज्याच्या बॅट मधून आकर्षक फटकेबाजी. लाजवाब फटका. काय फटका मारलाय. जबरदस्त फटकेबाजीचा नजराणा ज्याच्या बॅट मधून आपल्याला दिसून येतोय. धावसंख्या होती आहे 42. शुभम. राखेचा पुढील चेंडू. या वेळेला वाईट चेंडू आहे मित्रांनो. वाईट चेंडूनिशी संघाची धावसंख्या पुन्हा एकदा वाढते. धावसंख्या होते 43. दबाव मात्र या ठिकाणी निश्चितच दिसून येतोय. हो चेंडू अडवायचा. या वेळेला मात्र चेंडू अडवला जातो. रनआउटची संधी होती मित्रांनो पण गमावली जाते. पण चेंडू मात्र नीटसा अडवला जातोय. शुभमला मानलं पाहिजे. समीरला मानलं पाहिजे. हळूहळू मात्र या ठिकाणी आपल्या खेळामध्ये बदल करत धावसंख्या पोहोचवलेली आहे ती 43. शेवटचं आहे ना.
अंतिम आणि शेवटचं षटक जयूच्या माध्यमातून फेकलं जाते. स्वतः संघ मालक आहे जयू. काय कारनामा करतो जयू, काय अद्भुत करिश्मा करतो का पाहायचं. पण या ठिकाणी मात्र वाईट चेंडू. आज प्रत्येक गोलंदाजानं वाईट भरपूर दिलेले आहेत आणि मला वाटतं जवळजवळ लांब लचक कसं षटक फेकलं जाणार आहे. चेंडू अडवला जातोय, चेंडू अडवला जातोय आणि धाव काय मिळत नाही या चेंडूवरती. जयू वाईट चेंडू घोषित केले पंचांनी. जयेश लाड धावसंख्या ती 45. फटका अप्रतिम मारायचा पण या वेळेला स्ट्राईकवर असणारे समीर कडून आपण बघतो एक उत्तम फटका निघतो का. पुन्हा एकदा वाईट चेंडू. आज प्रत्येक गोलंदाजानं निराश केले. महामुकाबल्यामध्ये पाहिजे तशी टिचून गोलंदाजी होत नाहीये पण या वेळेला मात्र समीरच्या बॅटमधून जबरदस्त फटका. धावसंख्या होतीये 50. अर्धशतक साजरं होतंय. हाफ सेंचुरी होतीये ती या ठिकाणी गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघाची. बॉल ट्रॅव्हल होतो पण निश्चितच अडवण्यामध्ये यशस्वी होतोय तो क्षेत्ररक्षक. धावसंख्या मात्र होतीये ती या ठिकाणी 51. जोरदार फटका आणि मित्रांनो या फटक्याने 4 धावा वसूल केल्या जातात. धावसंख्या होतीये 55. शुभमने ठरवलं शेवटपर्यंत क्रीज वरती राहिला आणि खऱ्या अर्थाने एक मजबूत पारी आपल्या संघासाठी करून दिली आणि लगभग 56 धावा धावफलकावर लावण्यात यश मिळतं. जिंकण्यासाठी 57 धावांचं मोठं लक्ष या ठिकाणी ठेवलेलं आहे ते सह्याद्री बॉईज या संघासमोर. विदाउट लॉस आहे ना मित्रांनो. मोठं कडवं आव्हान या ठिकाणी ठेवलंय आणि ते सुद्धा विकेट न देता. अर्थात एक चांगलं असं आव्हान उभं केलंय. एकही गड्याच्या मोबदल्यामध्ये नाहीये कारण दोन्ही ओपनिंगचे जे फलंदाज आहेत हे तंबूत मध्ये परतलेले आहेत एक चांगला सन्मानजनक स्कोर उभा करून. मित्रांनो आपल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी तयार आहे तो गणेश कृपा ट्रॅव्हल्सचा संघ कारण ज्याला सेमीफायनल मध्ये या ठिकाणी निश्चितच चांगल्या प्रकारे हार पत्करावी लागली होती. एक उत्तम दर्जाचा असा खेळ आपण पाहिला होता सह्याद्री बॉईज कडून पण आता मात्र संधी आहे ती सह्याद्री बॉईजला या महामुकाबल्यामध्ये नमवण्यासाठी. नाना बिचारे पहिलं षटक नानाने जर अप्रतिम फेकलं टिचून गोलंदाजी केली तर मात्र कमबॅक करायला खूप उशीर होऊ शकतो. तो सह्याद्री बॉईज या संघाला नानाचा पहिला चेंडू काय अप्रतिम चेंडू फेकला मित्रांनो. मोठं आव्हान असताना दुसरा चेंडू लगातार पद्धतीने फेकण्यासाठी सज्ज होतोय. टाईट क्षेत्ररक्षण. ओ जबरदस्त चेंडू. पुन्हा एकदा विनायकला चेंडू समजत नाहीये. काय वाईड आहे बाईचे 2
22 स्वरूपात 2 धावा. नाना खूप ती साईडने खूप ना फक्त माती बाजूला अशी येणार आहे का नाना ती गेली नाना त्या साईडने फक्त आकडे मध्ये टाका आणि बाजूला फुकून घे फक्त क्लिअर दिसेल बाजूला बरोबर बरोबर. एका बाजूला आपण पाहतोय शुभम राज सिरकेंचा संघ गणेश लुबा ट्रॅव्हल्स आणि विरुद्ध बाजूला जयेश लाडचा संघ सह्याद्री बॉईज. KKPL च्या इतिहासामधलं 3रं पर्व सन्मानजनक स्पर्धा आणि या वेळेला खराब क्षेत्ररक्षण समीर सारख्या चांगल्या खेळाडूकडून गचाळ क्षेत्ररक्षण. काही या ठिकाणी मात्र 4 धावा वसूल केले जातात विनायकच्या मार्फत. आणि पुन्हा एकदा विनायक पुढे सरसावत अप्रतिम चेंडू डलवतोय. लाजवाब पद्धतीनं चेंडू मात्र ट्रॅव्हल करतो सीमारेषेच्या बाहेर. धावसंख्या आहे ती 10. मित्रांनो आपण विरुद्ध संघाकडे जर पाहिलं तर आतापर्यंत सह्याद्री बॉईज या संघाने केवळ 15 वाईट चेंडू दिले होते. याचा अर्थ जवळजवळ 3 षटक जवळजवळ एक्स्ट्रा टाकली. पुन्हा एकदा नाना या वेळेला मात्र 9 चेंडू घोषित केलाय. धावसंख्या ती 11. नाना आपल्या षटकातील पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. तो विनायकला जोपर्यंत विनायक मैदानामध्ये तोपर्यंत मात्र निश्चितच गेम ऑन असणार आहे सह्याद्री बॉईज या संघाकडून. 2 धावा. धावसंख्या होते ती 13. आदरणीय मयूरजी तेराडे आपल्याला विनंती असेल आपण समालोचन कक्षाच्या बाजूने यायचे विनंती आहे आपल्याला. आपण पाहतोय विनायक आणि विनायकच्या माध्यमातून एक चांगल्या बॅटिंगचा नमुना. हो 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 पुन्हा एकदा नजाकत भरा स्ट्रोक. कारण या स्ट्रोक वरती मिळत आहेत ते 2 धावा आणि या 2 धावीनिशी संघाची धावसंख्या होते 16. 18 चेंडू मध्ये 41 धावांची गरज. अजूनही कमबॅक करू शकतो कारण आपण पाहिलं सलामीच्या जोडीनं बिनबाद किती 55 मारले की 56 धावा धावलकाव लावल्या. आणि हे कोटरे कोचांबे प्रीमियर लीग मधलं एक वैशिष्ट्य मित्रांनो कारण फायनल मॅच मध्ये मेगा फायनल मध्ये महामुकाबल्यामध्ये क्रिकेटच्या या महासंग्रामामध्ये अतिशय अभूतपूर्व असा स्कोर चांगली धावसंख्या सन्मानजनक स्कोर ज्याला बोललं जातं तसा स्कोर उभा केला. शुभम या वेळेला मात्र नाना काय फिल्डिंग करतोय अप्रतिम. दुखापतग्रस्त असताना सुद्धा ज्याच्यामध्ये ऊर्जा निर्माण होतीये. हो या वेळेला मात्र गौरव निराश हताश होऊन मैदानाच्या बाहेर जातोय आणि आता संघ मालक म्हणून स्वतः जयेश लाड या ठिकाणी मैदानात दाखल होते. पहिला मोठा धक्का बसतोय. मोठा मोहरा गारद होतोय. धावसंख्या होती केवळ 16. शुभमला मानलं पाहिजे स्वतः संघमालक शुभम राजेश शिर्के यांना मात्र निश्चितच आपल्या संघाला कमबॅक करून दिला. मोठा मोहरा गारद केलाय. या वेळेला जयेश लाड याच्या बॅट मधून कशा प्रकारे आतषबाजी होते बघूया कारण चौकारांची आतषबाजी होणं गरजेचं आहे. हो आपल्यातून अशी
फलंदाजी आपण पाहतोय. जयच्या बॅट मधून निघणारा आकर्षक असा फटका होता, पण त्याला तेवढ्याच ताकदीनं अडवण्यात यश मिळतंय. ते गणेश कृपा ट्रॅव्हल्स अर्थात शुभम राजे शिर्के या संघाच्या धावसंख्या अजूनही 16. काय खेळवलंय मित्रांनो, कारण शुभमनं जय सारख्या मोठ्या खेळाडूला बांधून ठेवलाय. हा मात्र फटका आणि पुन्हा एकदा शुभम एक गडी बाद केला आणि ओर मात्र मैदान टाकला बिन. याचा अर्थ एक जबरदस्त आपलातून असं षटक फेकलं आणि खऱ्या अर्थानं कमबॅक करायला धावसंख्या ती केवळ 16. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये काय षटक फेकलंय मित्रांनो. महासंग्रामामध्ये यापेक्षा अप्रतिम षटक फेकणारा कोणता गोलंदाज असू शकतो, कारण या गोलंदाजानं अतिशय लयबद्ध अशी चांगली गोलंदाजी केली आहे आणि ज्याच्या जोरावरती आपण आपल्या बाजूने सामना जिंकू शकतो. आता मात्र समीकरण 12 चेंडू 41 धावा. समीरनं सुद्धा फायनल मॅच मध्ये फायनल सामन्यामध्ये अप्रतिम फलंदाजी केलेली आहे. आता मात्र गोलंदाजीची धुरा प्रवीण जुनकरच्या हातामध्ये चेंडू विसरला जातोय आणि पुन्हा एकदा समीरकडे. जोपर्यंत विनायक तोपर्यंत मॅच ऑन. मित्रांनो या ठिकाणी मोठा फटका मारण्याच्या नादामध्ये विनायक मात्र तंबूचा रस्ता धरतोय. पडझड होतीये, थोडीशी बिकट अवस्था होतीये, दयनीय अशी अवस्था होतीये ती या ठिकाणी आपण पाहतोय. सह्याद्री बॉईज या संघाची साथ द्यायला येतो तो महेश. बघूया जयेश लाड याची. मात्र वातावरण बनलं जाते, वातावरण गरमागरम केलं जाते आणि खऱ्या अर्थानं आपल्या बाजूने सामना झुकवण्यासाठी तयार आहे तो गणेश कृपा ट्रॅव्हल्सचा शुभम राजे शिर्केंचा संघ. मात्र सह्याद्री बॉईज जयेश लाडचा संघ थोडा अडचणीत आहे. हो बॅट कट घेतो का चेंडू बघूया आणि या ठिकाणी अपील केलं जात आणि निश्चितच अपील स्वीकारलं जात आहे. या ठिकाणी महेश सारखा गुणवान खेळाडू मैदानाच्या बाहेर. मेगा फायनल मध्ये आपण पाहतोय एकतर्फी विजय, कारण या ठिकाणी वाटलं होतं की निश्चित कडवी संघ होऊ शकतो, उत्तम प्रकारचा सामना दोन्ही उभय संघादरम्यान होऊ शकतो, पण तसं मात्र होत नाही. या वेळेला फटका मारतो पुन्हा एकदा समीर. चेंडू अडवते, कोणत्याही प्रकारची धाव होण्याचा प्रश्न नाहीये. बॅट चेंडूचा संपर्क तगडा होता मित्रांनो, पण सुरेख या वेळेला मात्र चेंडू अडवला जातो का पाहायचं. सुंदर पुन्हा एकदा चेंडू अडवला गेला. धावसंख्या आहे ती 30रं षटक चालू असताना 17. 7 चेंडू मध्ये 40 धावांची गरज शुभमनं ठरवलंय. निश्चितच थम्सअप देऊ लागला, याचा अर्थ त्याला हळूहळू वाटू लागलं की निश्चितच आपण या मेगा फायनलचा अर्थात 3ऱ्या पर्वाचा गौरवशाली पर्वाचा आपण विजेता. निश्चितच जयेशला मात्र विचाराचं मंथन करावं लागतंय. जयेशला वाटतंय की आपण या सामन्यामध्ये काय करू शकतो, काय घडणार, काय बिघडणार, कोण कोणाला पडणार भारी. 4 वाजून गेले, चहामध्ये बिस्किट भारी का कुरकुरीत खारी. मित्र आता मात्र तुला लढायला लागणार आहे, एक उत्कृष्ट फटकेबाजी करावीच लागणार आहे. जयेशच्या माध्यमातून एक चांगला फलंदाज मैदानामध्ये स्वतः संघ मालक आहे, पण आव्हान खूप कठीण आहे. 7 चेंडू मध्ये 40 धावांची गरज. आता मात्र शुभम चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण सजवून घेतोय. फटका मारायचा मोठा अपील केलं जात आहे पुन्हा एकदा आणि बाद होतोय तो जयेश लाड. संपला मॅच. आणि मित्रांनो अशा प्रकारे गणेश कृपा ट्रॅव्हल्स शुभम राजे शिर्केंचा संघ मात्र या ठिकाणी भारी ठरतोय. काही चेंडू फेकणं बाकी आहे, पण निश्चितच या खेळामध्ये केवळ औपचारिकता म्हटली जाईल, कारण शेवटचं षटक घेऊन येतोय तो चेतन सावरटकर. नवीन फलंदाज आहे तो राकेश.
राकेशला चेंडू खेळवला जातोय. चेतन कडून अप्रतिम षटक फेकलं जातंय. गोलंदाजीच्या जोरावरती आपण पाहिलं नानानं कमबॅक केलं. त्यानंतर मात्र शुभमनं अप्रतिम गोलंदाजी केली. एक विकेट घेतला, कोणत्याही प्रकारची धाव दिली नाहीये. आणि नंतर मात्र या वेळेला राकेश कडून जबरदस्त चेंडूवरती प्रहार होतोय. चेंडू जातोय सीमापर, मात्र धाव संख्या होतीये 22. 4 चेंडूमध्ये 35 धावांची गरज. हलक्या हाताने चेंडू घेऊन काढले. या वेळेला 1 धाव मात्र घ्यायची आहे आणि जवळजवळ औपचारिकता बाकी आहे, कारण विजयाचा जल्लोष साजरा केला जातो. ज्या खेळण्यामध्ये शुभम राजशिर्केंचा संघ जवळजवळ विजयाच्या समीप गेला मित्रांनो. आणि हा एक पुन्हा एकदा चेहरा बाद होतोय. अर्थात एक सुंदर चेंडू टोलवला जातो आणि विजयाचा एक जल्लोष शुभम राजशिर्केंचा. गणेश कृपा ट्रॅव्हल्स हा संघ या ठिकाणी KKPL लीग 2025 चा महाविजेता संघ ठरतोय. धन्यवाद.
मित्रांनो विनंती करतो आपण आपलं सन्मान चिन्ह या स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल आपल्याला विशेष आपला गौरव केला जातो. खऱ्या अर्थाने ही स्पर्धा मोठी करताना आपण पाहिली आणि खऱ्या अर्थानं आपला सन्मान या ठिकाणी केला जातोय त्याचा आपण स्वीकार करायचा. यानंतर वाघसाई माता होडेवाडी या संघाला विनंती असेल आपण सुद्धा या स्पर्धेची रंगत वाढवली त्याबद्दल आपला विशेष गौरव आपण सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी करतोय. विनंती असेल बंटी होडे आपण सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी यायचंय. आदरणीय सन्माननीय गणेशजी साळवी यांच्या कडून हे सन्मान चिन्ह प्रदान केलं जातंय. बंटी होडे अर्थात वाघसाई माता होडेवाडी संघाला. यानंतर नाईट शार्क या संघाचा संघ मालक आपणाला विनंती असेल आपण आपलं सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी व्यासपीठाच्या दिशेने यायचंय. नाईट शार्क प्लीज आपण आपलं सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी या आणि हे सन्मान चिन्ह स्वीकारताना आपण पाहतोय आदरणीय दादू यांना. आणि यानंतर विनंती करतो दीपज्योती कम्प्युटर्स या संघ मालकांना विनंती असेल आपण आपलं सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी या ठिकाणी येण्याची कृपा करा. आदरणीय सुनील दादा गुरव यांच्या शुभ हस्ते हे सन्मान चिन्ह त्यांना प्रदान केले जाते. यानंतर विनंती असेल भैरवगड पॅन्थर्स या संघाचे संघ मालक आपण आपलं सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी यायचे. भैरवगड पॅन्थर्स बरोबर आहे ना त्यांना पण सन्मान चिन्ह द्यायचं. गणेश कृपा या संघाला घेऊया ना कोणताही घेतलं ते. गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघाचे संघ मालक संघ नायक आपल्याला विनंती असेल आपण आपलं सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी यायचं. प्लीज आपण ताबडतोब या ठिकाणी या. कोण मालक आहे सगळ्या जगाला माहिती आहे. यानंतर सह्याद्री बॉईज या संघाचा संघ मालक अथवा कर्णधार अर्थात या ठिकाणी जयेश लाड सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी येतोय. विनंती करतो दादांना आपण आपले शुभ हस्ते हे सन्मान चिन्ह यांना सुपूर्द करायचं. बरोबर आहे ना. यानंतर मित्रांनो अटीतटीच्या लढतीमध्ये आपण पाहिलं अतिशय दर्जेदार सामने या ठिकाणी संपन्न झाले. पण चौथ्या क्रमांकाचा अर्थात चतुर्थ क्रमांकाचा मानकरी कुट्रे कुचांबे प्रीमियर लीग 2025चा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरतोय दीपज्योती कम्प्युटरचा दमदार संघ. विनंती करतो संघनायक आणि त्याच्या संघाला आपण चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस स्वीकार करण्यासाठी कृपया आपण यायचंय. आणि हे बक्षीस सुपूर्द केलं जाते आदरणीय गणेशजी साळवी आणि कदम सर आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते. यानंतर मित्रांनो आजच्या स्पर्धेचा तृतीय क्रमांकाचा मानकरी आहे वाघसाई माता होडेवाडीचा संघ. बंटी होडे आणि त्याच्या सर्व सहकार्याला विनंती करतो शंकर आणि त्याच्या सर्व सहकार्याने विनंती करतो आपण आपलं तृतीय क्रमांकाचं बक्षीस स्वीकारण्यासाठी या ठिकाणी येण्याची कृपा. निश्चितच शंकरला प्रोत्साहित केलं जातं मित्रांनो. शंकरनं पॉवरफुल बॅटिंग केली होती ताबडतोब बॅटिंग केली होती आणि त्याच्या संघाला या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी निश्चितच जल्लोष केला जातोय. यानंतर मित्रांनो आपण मेगा फायनल मध्ये टॉप दोन्ही संघ दाखल झाले. यामध्ये गणेश कुमार ट्रॅव्हल्स आणि दोन्ही संघांना विनंती आहे आपण लाईनअप करून घ्या. विजेता संघ आणि उपविजेता संघ. गणेश कृपा ट्रॅव्हल्स
अव्वल विजेता संघ आणि उपविजेता संघ या ठिकाणी सह्याद्री बॉईज. आपणाला विनंती असेल आपण लाईनअप करून घ्यायचंय. प्रत्येक खेळाडूचा सन्मान केला जाणार आहे. प्रत्येक खेळाडूला मेडल देऊन त्याचा विशेष गौरव या स्पर्धेदरम्यान केला जाणार आहे. कारण ही स्पर्धा अप्रतिम पद्धतीने संपन्न होताना आपण पाहिलं. आपण पाहतोय प्रत्येक खेळाडूला या ठिकाणी मेडल देऊन त्यांचा विशेष सन्मान केला जातोय. फायनल मध्ये दाखल झालेले दोन संघ ज्यामध्ये सह्याद्री बॉईज वर्सेस गणेश कृपा ट्रॅव्हल्स या दोन्ही संघादरम्यान मेगा फायनल आपण पाहिला आणि अंतिम विजेता संघ ठरला तो या ठिकाणी गणेश कृपा ट्रॅव्हल्स कुटरे. सेकंड घेऊन गेले ना. चॅम्पियन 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 बोर्ड जवळ जाऊ दे. या ठिकाणी मित्रांनो अटीतटीच्या लढतीमध्ये आपण पाहिलं कुटरे कुचांबे प्रीमियर लीग 2025चा उपविजेता संघ ठरलेला आहे. अतिशय चांगली कामगिरी करणारा सह्याद्री बॉईज. विनंती असेल जयेश लाड आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आपण आपलं द्वितीय क्रमांकाचं बक्षीस उपविजेता संघाचं बक्षीस घेण्यासाठी प्लीज कमांड. मित्रांनो जल्लोष करूया, टाळ्या वाजवून या संघाचं स्वागत करूया. कारण एक चांगल्या कामगिरीच्या जोरावरती आपण पाहिलं मेगा फायनल मध्ये दाखल झाला संघ आणि एक उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर द्वितीय क्रमांकावर ज्याला विराजमान व्हावं लागलं तो संघ हे या ठिकाणी सह्याद्री बॉईज जयेश लाड यांचा संघ. यानंतर आपण वैयक्तिक बक्षिसांकडे वळणार आहोत. आता आपण उत्कृष्ट गोलंदाज गणेश कृपाकडून आहे, आपल्या गणेश डांगेकडून हे मेडल आपले हे सगळे आहेत का? नाही आणि मॅच टाइम व स्पोर्ट आहे ना त्यांच्याकडून कॅप आहे ती. ओके शिल्ड आहे ती. या ठिकाणी जे सील्ड आहे आपल्याला ते आदरणीय गणेशजी डांगे यांनी या स्पर्धेसाठी उपलब्ध करून दिलेले आहे आणि जे कॅप आहेत ती मॅच टाइम यांच्याकडून आपल्याला या स्पर्धेसाठी उपलब्ध झालेली आहेत. आणि उत्कृष्ट गोलंदाज म्हणून ज्यानं वैविध्यपूर्ण गोलंदाजी केली, सर्वांच्या नजरेमध्ये भुरळ घालण्याची कामगिरी केली, तो वाघजाई माता होडेवाडीचा सर्वोत्कृष्ट गोलंदाज बंटी होडे. बंटीला विनंती असेल आपण आपलं उत्कृष्ट गोलंदाजीचं शील्ड घेण्यासाठी कृपया आदरणीय गणेशजी साळवी यांना विनंती असेल आपण बंटीला कॅप द्यायची आणि त्यासोबत उत्कृष्ट गोलंदाजाचं हे शील्ड आपण त्याला सुपूर्द करायचं. यानंतर आपण उत्कृष्ट फलंदाज हे शील्ड या स्पर्धेदरम्यान आपण ठेवलं होतं. अत्यंत चांगल्या पद्धतीची कामगिरी करणारा रोमहर्षक अशा लढतीमध्ये आपण पाहिलं उत्कृष्ट फलंदाजीने प्रभावित करण्याचं ज्यांनी काम केलं, अर्थात ज्यानं KKPL या स्पर्धेवरती सुवर्णाक्षरामध्ये आपल्या संघाचं नाव कोरण्यासाठी सिंहाचा वाटा घेतला, त्या गणेश कृपा ट्रॅव्हल्सच्या समीर होडे याला विनंती करतो
आपण आपलं हे बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचं आहे आणि हे बक्षीस देण्यासाठी विनंती असेल आदरणीय सूर्यदादा आणि सुनील दादा गुरु यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस समीर होडे याला सुपूर्द करायचे. आणि जो प्लेअर ऑफ द टुर्नामेंट आहेत ना त्याचे टोटल पॉईंट आहेत आपल्याला 415 पॉईंट आहेत. म्हणजे आपले जे उत्कृष्ट गोलंदाजी असू दे, बॅटिंग असू दे, फिल्डिंग असू दे, याचा पण समीर त्यामुळे समीर होते पहिले पॉईंट समीर होते तो पॉईंट 400 किती रेटिंगच्या त्याची 6 मॅचमध्ये 84 ॲव्हरेजने खेळलाय तो आणि 6 मॅचमध्ये 5 विकेट आहे. एकदा काय ओव्हरऑल पॉईंट. आणि मित्रांनो ज्यांनी या स्पर्धेमध्ये उत्तम कामगिरीच्या जोरावरती 6 सामन्यामध्ये 84 धावा आणि मला वाटतं किती गडी बाद गेले 42च्या सरासरीनं 84 धावा केल्या आणि 5 अव्वल दर्जाचे मोहरे ज्यांनी गारद केले असा प्लेअर ऑफ द टुर्नामेंट ठरतोय तो अत्यंत चांगली फलंदाजी उत्कृष्ट गोलंदाजी करणारा अष्टपैलू ऑलराऊंडर सर्वोत्कृष्ट खेळाडू समीर होडे. काय कामगिरी केली मित्रांनो आणि त्याचा विशेष गौरव केला जातोय. ज्याच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्याचा विशेष सन्मान या ठिकाणी केला जातोय. मी विनंती करतो नितेश मोहिते आणि परेश दादा टाकळे आपणाला विनंती असेल कॅप निश्चितच नितेश दादा मोहिते यांच्या हातून चढवला जातोय आणि परेश दादा टाकळे यांच्या हातून हा शिल्ड त्याला प्रदान केला जातोय. आता आपण मित्रांनो मुख्य स्पर्धेच्या मोठ्या बक्षीस वितरणाकडे वळतोय कारण ही स्पर्धा अतिशय पारदर्शक संपन्न झाली. संघांनी उत्कृष्ट सहभाग नोंदवला. एक उत्कृष्ट स्पर्धा मोठी होताना आपण पाहिली. तुम्ही आम्ही सर्वच या स्पर्धेचे मानकरी ठरलो पण या स्पर्धेच्या अव्वल स्थानी ज्यांनी सुवर्णाक्षरामध्ये नाव कोरलं अर्थात तिसऱ्या पर्वाचा गौरवशाली खेळ करताना आपल्या बाजूनं सर्वोत्कृष्ट खेळ संपन्न केला त्या गणेश कृपा ट्रॅव्हल्स संघाला विनंती करतो आपण आपलं फायनलचं बक्षीस घेण्यासाठी यायचं. विनंती असेल मेगा फायनलचा विजेता घेऊया धन्यवाद. या ठिकाणी आपण जयेश लाडला या स्पर्धेदरम्यान विनंती करूया. जयेश प्लीज आपण समालोचन कक्षाकडे या. बक्षीस वितरण सोहळ्याच्या ठिकाणी येण्याची कृपा करा. जयेश लाड निश्चितच या ठिकाणी मित्रांनो अतिशय मोठी स्पर्धा आपल्या कोचांबे गावामध्ये संपन्न झाली. कुठरे कोचांबे या नावानं विनंती करतो या ठिकाणी शुभम राजे शिर्के प्लीज आपण या ठिकाणी यायचंय. शुभम राजे शिर्के एक जोरदार स्पर्धा मित्र या ठिकाणी संपन्न केली. कुट्रे किचांबे या ठिकाणी झालेल्या स्पर्धेचा बोलबाला सगळ्या ठिकाणी असं तिसऱ्या पर्वामध्ये आपण दमदार आगमन करतोय. शुभम तुला हे संपूर्ण आयोजन कसं वाटलं? हॅलो, आपल्या या स्पर्धेचं आयोजन परेशदादा आमले टाकळे सर्वोत्तमच करतात. आपल्या सर्वांच्या साथीमुळे सगळं कार्यक्रम हा सर्वोत्तम होतोय आणि आम्ही आज खरंच एक 3 वर्षानंतर आम्ही आज चॅम्पियन झालोय. संघ दिसतोय तो सर्वोत्तम संघ असल्यामुळे जरा जिंकलोय आम्ही आज आणि बाकीच्या उपविजेत्या संघाला पण शुभेच्छा. तसेच या स्पर्धेसाठी सर्वोत्तम होण्यासाठी शांताराम कदम सर असतील, खापरे, रोशन, शैलेश मोरे, अजून कोण राहिले सर्वांचं योगदान आहे. पंच म्हणून असतील समजा तर नितीन टाकळे वगैरे सगळ्यांचं चांगलं योगदान असल्यामुळे ही स्पर्धा सर्वोत्तम आहे आणि ठीक आहे. आता आम्ही चॅम्पियन आहोत तर झालं एवढंच. थँक्यू. थँक्यू. आणखी एक छोटासा प्रश्न असणार आहे शुभम तुझ्यासाठी. छोटासा प्रश्न असणार आहे.
तुला निश्चित आपण या महामुकाबल्यामध्ये प्रवेश मिळवू आणि या महामुकाबल्याचा अंतिम विजेता संघ म्हणून आपण असणार आहे असं निश्चित वाटलं होतं का? हॅलो, असं काही नाही. आपण सगळं आपले जे 8 टीम संघ आहेत ते सर्वोत्तमच खेळले या स्पर्धेसाठी आणि पुढच्या वर्षी पण सगळ्या संघ मालकांना पण माझ्याकडून शुभेच्छा असतील. ह्याच्यापेक्षा सर्वोत्तम आपण स्पर्धा मोठी करू. आमचं पण थोडंसं काहीतरी योगदान पुढच्या वेळेस नक्की असेल. बस, ओके. निश्चितच मित्रांनो, एकदा शुभमसाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया ज्यांनी आपल्या KKPL या स्पर्धेचा गौरव उद्गार काढलेले आहेत. निश्चित यानंतर त्याचबरोबर मी सर्व पंच पॅनलचे आभार मानतो. मित्रांनो, आपली स्पर्धा खऱ्या अर्थानं मोठी होते, त्याच्या पाठीमागे असंख्य जणांचे हात असतात, पण पंच पॅनलसाठी मित्रांनो आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया ज्यानं पंच म्हणून अप्रतिम कामगिरी केली. यानंतर विनंती करतो नाना विचारे या धरा. असू द्या, चला ठीक आहे. नाना विचारे या. आपण कबड्डीमध्ये सुद्धा आपलं मोठं काम असतं, आज क्रिकेट जगतामध्ये सुद्धा एक मोठं काम करण्याचं काम केलं. खरं म्हटलं तर या भागाला परेश दादानं क्रिकेटचं वेड लावलं. प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं परेश दादा असायचा. आज परेश दादाची टीम फायनलमध्ये नाही आहे, पण त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव सांगून जातात की मी फक्त आणि फक्त क्रिकेटसाठी बनलो आहे. एकदा परेश दादांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया मित्रांनो. आणि नानाला एक प्रश्न आहे. नाना, तुझ्या संघाचा टोटली चांगला परफॉर्मन्स या ठिकाणी झालेला आहे. तू नेमकं काय तयारी करून घेतली होतीस आणि आजचे आयोजन तुला कसं वाटलं? KKPL पर्वत तिसरे सर्वांना शुभेच्छा. आणि परेश दादाने जे नियोजन केलं आणि जे ह्या वर्षी तो करतो ते एकदम जबरदस्तच असतं. आणि आता राहिला प्रश्न आता तुम्ही काय विचारलं कसं वाटलं नियोजन तर झालं. राहिला आमच्या टीम म्हणजे आमच्या संघाचा शुभम राजे शिर्के म्हणा, आमचा पा म्हणा, म्हणजे आमचा एक आमचा मराठी शाळा एक आमचा एक गट आहे त्यावर आमची बरेच चॅटिंग चाललेली असते. आणि जेव्हापासून आपली टीम पडले तेव्हापासून पाला जाम ट्रोल केलं जात होतं. आणि पाला म्हटलं आणि आमचं जे प्लॅनिंग काय होतं ते व्यवस्थित झालं होतं. त्यामुळे आता पाला ट्रोल करणारे तरी गप्प बसले असतील किंवा उद्या त्या ग्रुपवर लय मोठा चालला असणार आहे. आणि आता आमचा म्हणजे या आम्ही फायनलला ये पण म्हणजे आमच्या फायनल आम्हाला जे फायनलला जे पोचवतं योगदान आमचा पीक आहे. कारण सेमीफायनलची मॅच आहे ना 6 बॉल 14 रन जबरदस्त पीक आहे. आणि आमचा समीर रोड आहे 1 नंबर. पुढे बोलून घ्या आता. धन्यवाद. या ठिकाणी विनंती करतो कोणाला घेऊया, बापू टाकळे. बाबू टाकळे या. बाबू ताई या. चला ठीक आहे, हरकत नाही. बाबू ताई या प्लीज. नाही म्हणतात ते, असू द्या. चला ठीक आहे मित्रांनो. या ठिकाणी अंतिम विजेता चषक आपण देण्यापूर्वी निश्चित एक सांगू शकतो. काय मित्रांनो, आजच्या या स्पर्धेबद्दल गौरव उद्गार काढणं मी माझं कर्तव्य समजतो. म्हणून म्हणतो, पाण्याचा एक थेंब जो चिखलात टाकला, मातीत टाकला तर आपलं अस्तित्व गमावतो, नाहीसा होतो, लीन होतो. तोच थेंब अळवाच्या पाण्यावरती थांबला, थिरकला, स्थिर झाला, तमतम मोत्यासारखा भासतो. आणि तोच थेंब सागराच्या समुद्राच्या शिंपल्याच्या पोटामध्ये जाऊन विसावला तर त्याचा मोती तयार होतो. फरक फक्त संगतीचा आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, परेश दादा टाकळे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याचं सोनं झाल्यासारखं शिवाय राहणार नाही. आजचा हा दिन कुचांबे म्हणजे कुट्रे आणि कुचांबे या प्रीमियर लीग साठी सुवर्ण दिन आहे. एकदा आपल्या सर्व कार्यकर्त्यांसाठी, सर्व पदाधिकाऱ्यांसाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया. आणि विनंती असेल, आपण मेगा फायनलचा विजेता संघ गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघाला विनंती करूया, आपण आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचं आहे. या प्लीज या.
आणि अशा प्रकारचं चित्र आपल्याला कुट्रे कुचांबे प्रीमियर लीग अर्थात एका मोठ्या स्पर्धेत आपण पाहिलं, तेव्हा सर्वांचा एकदा मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आजचा हा बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.